हां ते हे चालू करायला सांगितलं. नको ना. होय होय नाव सांगायला माझं. हॅलो हॅलो ऑडिबल असा ना? ऑडिबल येस येस हा होय होय ऑडिबल असा ना? असं ऑडिबल असं. विघ्नहर्ता श्री महागणपती सेवा मंडल वेलकम यू ऑल टू द मंथली नॉलेज सिरीज. आता आम्ही अगदी उभे राहून प्रेयर करूया. वासंती मामी तुम्ही प्रेयर म्हणा. ओके. आम्ही अग्गेनी नमस्कार. आम्ही अग्गेनी आधी श्री विघ्नहर्ता महागणपतीले स्मरण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारेषु सर्वदा. आता मी एक प्रेयर सांगता. वंदे शारदे वीणाधारिणी माते वंदे शारदे वीणाधारिणी माते वीणाधारिणी माते पालिसु माते लोकविख्याते पालिसु माते लोकविख्याते करಗಳ ಮುಗಿವೆನು ತಾಯಿ करಗಳ ಮುಗಿವೆನು ತಾಯಿ ವಂದೇ ಶಾರದೆ वीणाधारिणी माते वीणाधारिणी माते लोकविख्याणी विद्येय नीडे बुद्धिय करुताये विद्येय करुणिसु माते वंदे शारदे वीणाधारिणी माते वीणाधारिणी माते वंदे शारदे भक्ತರ ಮನದಲ್ಲಿ ಮುಕ್ತಿಯ ತೋರೆ ವರವನು ಕರುಣಿಸುತ್ತಾಯೇ करಗಳ ಮುಗಿವೆನು ಮಾತೆ ವಂದೇ ಶಾರದೆ वीणाधारिणी माते वीणाधारिणी माते
वंदे शारदे वीणाधारिणी माते, वीणाधारिणी माते. नमस्ते. हॅलो. हॅलो, मी दीपक नायक, ऑनररी सेक्रेटरी विघ्नहर्ता श्री महागणपती सेवा मंडळ. अज्ञा समाज बांधवास आमच्या मंडळाच्या युट्यूब चॅनलांचे फर्स्ट एज्युकेशन सेमिनार स्वागत करत आसा. आमच्या या युट्यूब चॅनल स्टार्ट करूनचे मुख्य उद्देश असा की एव्हरी मंथ एक नवीन स्पीकर हाडून आमच्या समाज बांधवास इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन शेअर करूनचे. मी अज्ञाना रिक्वेस्ट करत असा की तुम्ही केदाओ फील्डात कोणी एक्सपर्ट स्पीकर असत तर आम्हाला रेफर करूले विसरू नका. आमच्या युट्यूब चॅनलला 100% सक्सेसफुल आणि पॉप्युलर करूले तुमच्या आज्ञांचे सहकार्य आणि प्रेम मिळेल असे मी खात्री करता. मी आज्ञांना विनंती करत असा की आमच्या युट्यूब चॅनलचे रेड बटन प्रेस करून सबस्क्राईब करूले विसरू नका. आता मी आमच्या मंडळाचे प्रेसिडेंट श्री रमेश नायक यांना विनंती करत असा की त्यांनी आमच्या मंडळाच्या ಬಗ್ಗೆ 2 शब्द सांगून आमच्या स्पीकर डॉक्टर रुपेश नायक यांना इंट्रोड्यूस करू दे. धन्यवाद. एक मिनिट जरा कोणी स्क्रीनवरती हे करू नका असं विनंती असा. हॅलो, अज्ञा समाज बांधवांचा माझा नमस्कार. आज आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आमच्या नॉलेज सिरीज म्हणून आम्ही एक स्टार्ट करत असा आणि हे आम्ही एव्हरी मंथ कोण ना कोण येऊन स्पेशलाइज जे स्पीकर्स आहेत ते म्हणताना आता जसं डॉक्टर रुपेश आहे मग तसंच मग इन्शुरन्स ॲडवायझर येतील, मग फायनान्शियल ॲडवायझर येतील, ॲडव्होकेट येतील, असं आम्ही हे स्टार्ट केलं असा विघ्नहर्ता श्री महागणपती सेवा मंडळच्या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आज आमचे डॉक्टर रुपेश नायकचं इंट्रोडक्शन द्यायचं म्हणताना त्यांचे बाबाचं नाव नरसिम्हा ए नायक आणि अम्माचं नाव मिसेस सरोजा नायक. हे रवले मानकुरंत होते बैंगनवाडींत. त्यांचे आधी एक डकल्या पानाची अंगड होती आणि पानाची अंगडसून त्यांनी म्हणतात थंयसून हॅन्स एज्युकेशन यांचं डॉक्टरचं कसलं बॅकग्राऊंड नसताना हे डॉक्टर शिकायला गेले आणि त्यांचं ग्रॅज्युएट ते MBBS फ्रॉम ग्रँड मेडिकल कॉलेज म्हणतात मुंबईत वन ऑफ द चकोट कॉलेज JJ स्कूल्स ऑफ आर्ट्स मुंबई, JJ ग्रुप ऑफ हॉस्पिटल मुंबई.
मागे त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन DNB इंटरनल मेडिसिन फ्रॉम ॲपल हार्ट इन्स्टिट्यूट कोल्हापूर. मागे सुपर स्पेशलायझेशन IDCCM क्रिटिकल केअर स्पेशालिटीज फ्रॉम फोर्टिस हिरानंदनी हॉस्पिटल वाशिम. मागे फेलोशिप इन डायबेटोलॉजी फ्रॉम CMC वेल्लोर. Currently working as a consulting physician, diabetologist and intensivist at Surana Setia Hospital, Chembur. ह्यांचे टोटल कॅरियर बघितलं तर हिस्सा एवढे त्यांनी मस्त स्ट्रगल केलं ना. आणि जे हॉस्पिटल म्हणताना वन ऑफ द बेस्ट कॉलेज फॉर याच्यासाठी डॉक्टरसाठी MBBS करून चौकट कॉलेज चांगले जाणतात. आणि आता त्यांचा कोविड आणि तो मुंबईत एक जम्बो सेंटर म्हणून BMCनी डिक्लेअर केलं. त्यानंतर टॉप लिस्ट डॉक्टरांनी त्यांचं नाव असा. हे आम्हाला ऍक्च्युली आमच्या कम्युनिटीसाठी हे प्राऊड फील होतं की आमच्या वाटतं डॉक्टर रुपेश असे असतात जो कोविड आणि टॉप डॉक्टर टू हेल्प BMC रन मुंबई जम्बो कोविड सेंटरसाठी. आणि ते टॉप लिस्ट येतात त्यांचं नाव असं ते हायलाइट केलं आम्ही. आणि त्यांच्या मुंबई मिरर अंत 20/9/2020 त्यांचे नाव आले ते टॉप डॉक्टर टू हेल्प BMC रन मुंबई जम्बो कोविड सेंटर. त्यांच्या हॉस्पिटलचं नाव आणि ते आणि त्यांचा पुरा म्हणजे आता मी त्यांच माईक हँडओव्हर करता. डॉक्टर रुपेश, तुम्ही आता तुमच्या कोविडच्या बद्दल तुम्ही सांगूले स्टार्ट करूले म्हणून मी माझी. Thank you for your kind words. First of all, thanks for such a kind introduction. आणि मला आणि एक सांगायला I should congratulate महागणपती विघ्नहर्ता सेवा मंडळ इथले एक परिक्रम चालू केलं. आणि त्यांचं टॅगलाईन एक ब्युटिफुल असं नॉलेज बी आवर प्राईड. तर आजकालच्या ह्याच्यात आम्ही पुरा फील्डांत आम्ही नॉलेजेबल राहिलोय. आम्ही काहीसून कोणत्या समाजासून आम्ही फाटी राहायला काम हे नाही. त्यांचे एक उद्देश एक चांगले हे नाही असा. आणि आय होप सी दिस कंटिन्यूज एव्हरी मंथली आणि वी गेट ऑल द इन्फॉर्मेशन फ्रॉम देम. मी शेअर स्क्रीन करता. COVID-19 द फर्स्ट टाइम जेव्हा आम्हाला इथून सांगितलं की एक मेडिकल ॲज अ मेडिकल प्रोफेशनल आम्ही चालू करत असं आणि काय टॉपिक कव्हर करले होते, त्यात आम्ही सजेस्ट केलं की COVID-19 बिकॉज इट इज अ हॉट टॉपिक. आजकालच्या ह्याच्यात आमच्या ह्याच्यात वेस्टर्न सबब्स आणि डोंबिवली जरी आमच्या समाजाचे चर मस्त जण राहतं. ऑल ओव्हर द इंडिया मुंबईत कोविडच्या 19चं इथल्या हे असं दिस विल बी द राईट टाइम अँड दिस विल बी द राईट प्लॅटफॉर्म टू डिस्कस अबाउट COVID-19. तर COVID-19 अगे जाण्यास काही जणांच्या मस्त जाण्यास क्लॅरिटी असता की COVID-19 काय असतं कशाने. स्टील आय वुड लाईक टू आमचे जे 5 ते 6 महिन्यांच्या पास्ट एक्सपिरियन्स असता अबाउट ट्रीटिंग COVID-19 पेशंट्स मी ते तुमच्यावर टू शेअर करले बघता. सर त्याच्यानंतर मस्त काय नाही मिथ्स असतं. मिथ्स सांगाल तर इट इज नॉट ऍक्च्युअली फॅक्ट. सो आय वुड लाईक टू क्लिअर दॅट. आणि काय प्रिकॉशन घ्यायला हवं त्याच्याने पुढे आम्ही आमच्या परिवार आमचे मित्र परिवार पुरं हेल्दी सर्वांसारखे आणि वी शुड नॉट गेट फॉल प्रे टू COVID-19. सर स्टार्ट माय लेक्चर विथ. तर COVID-19 इज अ व्हायरल डिसीज. सो जसे इन्फेक्शनच्या मस्त जाती असतात बॅक्टेरिया व्हायरस फंगस तसे हे व्हायरल डिसीज असतात. आता जे बॅक्टेरियासाठी अँटीबायोटिक असतात फंगलसाठी अँटी फंगल असतात पण त्यात मस्त उण्या व्हायरस असतात ज्याच्यासाठी अँटी व्हायरल मेडिकेशन असतात. वन ऑफ द 2-3 मेडिसिन्स मध्ये एकदा स्वाईन फ्लू आहे एक 2-4 वर्ष आधी स्वाईन फ्लू मस्त डॅमेज झालेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी कोसल्टमाविर नावाचं एक मेडिसिन चालू केलं. मग एक HIV एक व्हायरस असतं ज्याच्यासाठी मेडिसिन असतात. ह्या 2-3 आजार सोडले तर बाकी खैलो व्हायरसच औषध नाही असा. असे एक थाउजंड्स ऑफ लिस्ट ऑफ व्हायरल असतात. तिथून व्हायरल डिसीज युजली इट हॅज टू बी ट्रीटेड सिम्टोमॅटिकली सांगताना
त्यात आम्हाला काय जास्त चढ करले होत नाही, पण ते डॅमेज जे करता जे सिस्टम त्या सिस्टमात सपोर्ट करले, दॅट इज कॉल्ड सपोर्टिव्ह थेरपी. हे COVID-19 इट इज डिक्लेअर्ड एज अ पॅन्डेमिक. आता पॅन्डेमिकचा अर्थ काय असा की वर्ल्ड मध्ये मस्त कंट्री अफेक्ट झालचा आणि ह्याच्यात मस्त जणांचे लाईफ म्हणजे मॉर्टॅलिटी, मस्त जणांचे प्राण गेलचा. ऍट दॅट टाइम द गव्हर्नमेंट वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO त्यांनी हे कंडिशन COVID-19 ह्याला पॅन्डेमिक म्हणून डिक्लेअर केलं. आता हे COVID-19 हे व्हायरस असा, हे दिस 19 इट कम्स फ्रॉम द इयर इट इज डिस्कवर्ड इन 2019. तर इट बिलॉंग्स टू द क्लास कोरोना व्हायरिडे. आता कोरोना व्हायरिडे हे क्लास असा व्हायरसच्या, ह्या व्हायरसच्या आधी व इन्फेक्शन झालं त्याच्याने तुम्हाला ऐकायला पेरे सार्स म्हणून असा, साऊथ ईस्ट एशियन रेस्पिरेटरी सिंड्रोम, आणि कोणता मर्स, मिडल ईस्ट रेस्पिरेटरी सिंड्रोम. SARS वॉज समथिंग अराउंड 2002 मध्ये झालते आणि मिडल ईस्ट रेस्पिरेटरी सिंड्रोम 2012. सो मिडल ईस्ट रेस्पिरेटरी सिंड्रोम इट स्टार्टेड इन सौदी अरेबिया, पण ते मस्तच देशांत अराउंड 40-50 कंट्रीज मध्ये अफेक्ट झाले, बट द मॉर्टॅलिटी वॉज व्हेरी हाय. पण त्यानंतर इथले पसरले नव्हते जिथले COVID-19 इथले वाईडली स्प्रेड झालचा. तर नेक्स्ट असं की इन्फेक्शन बाय COVID-19 इज हायली कंटेजियस सांगाल तर इन्फेक्शन ते कुठले एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपासून बघीन फगापता. तर त्याचं मी काय प्रिकॉशन घेवलं ते नेक्स्ट एन्शुइंग स्लाइड्स मध्ये मी दाखवता. तर नेक्स्ट असं की इन्क्युबेशन पिरियड. तर इन्क्युबेशन पिरियडचा काय अर्थ असता की तुम्हाला इन्फेक्शन कोणी एक कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंट त्याच्या तुम्ही कॉन्टॅक्ट त्याच्या तुम्ही संपर्कात आले तर तुम्हाला इन्फेक्शन केदा सर तुम्हाला होण्याचे रिस्क असता, दॅट इज कॉल्ड इन्क्युबेशन पिरियड. त्याचा अर्थ म्हणजे एकदा तुम्हाला इन्फेक्शन तुम्ही त्याशी कॉन्टॅक्ट आले काही ऑर्गॅनिझमशी, तर ते जेव्हापासून कॉन्टॅक्ट झालचा आणि त्याचा सर मॅक्सिमम टाइम असं की त्याचा सर तुम्हाला यू शुड वॉच तुम्हाला सिम्पटम्स येता नाही. तर ह्याचे इन्क्युबेशन पिरियड अप टू 14 डेज असतात, 14 दिवस, 2 आठवडे. हे डिसीज पोटेन्शियली लिथल आणि लाईफ थ्रेटनिंग असा, खूप जानलेवा सांगता मी हिंदीत, तसं खूप डेंजरस हे सांगता. मस्त जणांनी डॉक्टर्स, पोलीस, कॉमन पब्लिक यांच्यात मस्त जण फिरलचा. आणि हे COVID-19 ह्याचा मोस्टली इफेक्ट शरीरातल्या लंग्स म्हणजे फुफ्फुसा, लंग्सचा इफेक्ट होता, त्या निमोनिया होता. आणि त्याच्यानंतर निमोनिया होऊन मग बाकी इन्फेक्शन चढ पसरलंय आणि आधी कंट्रोल राहिले नाही तर इट कॅन कॉज इन टू मल्टी ऑर्गन फेलियर. मल्टी ऑर्गन फेलियर सांगाल तर 3 पेक्षा जास्त ऑर्गन अवे फेल झाले तर मल्टी ऑर्गन फेलियर सांगतात. बट आम्हाला इज इट टू वरी? इट इज टू वरी. वरी तर करले हवं, आम्ही प्रिकॉशन्स घेवले हवे, पण ऍट द सेम टाइम यू शुड ऑल्सो रिमेंबर की त्याच्या रिकव्हरी रेट व लायक असा. COVID-19 इन्फेक्शन झालंय तर आता माझं म्हणजे पूर्ण आयुष्य संपलं असं नसतं. सी दिस आर द स्टेट, दिस इज स्लाइड. हे तुम्ही 5 स्टेट्स जे ज्यांत चढ कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव असा ते सांगता महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू. पण तुम्ही जे ब्लू ग्राफ बघता दॅट आर द ऍक्टिव्ह केसेस आणि ग्रीन ग्राफ जो कलर्ड आहे that is a recovered cases. So you can see more than 60%, 70-80% of the patients they recover very well. And the recovery असता, पण you have to म्हणजे रिकव्हरी असता म्हणून हे निग्लेक्ट करले कामा नाही. त्याच म्हणजे साईडचा ह्याचा शोईंचा उद्देश हेच आहे की रिकव्हरी रेट लायक असा, भियावून जाऊनच नाही, पण ह्याला आम्ही ट्रीटमेंट करले आणि म्हणजे राईट टाइमला डायग्नोसिस करले आणि राईट टाइमला ट्रीटमेंट घेवले जावले. त्याचे काय सिम्पटम्स असतात की काय लक्षणं असतात की आम्हाला कळालं की आता हे मला सिम्पटम्स आले तर मला कोरोनाचे टेस्ट करले जावले असं किंवा मला फॅमिली डॉक्टर पिल जावले हवे. तर वन बाय वन विल सी द सिम्पटम्स, लक्षणं काय काय असतात कोरोना व्हायरसची. सगळ्यात कॉमन सिम्पटम असा जर फिवर तुम्ही थर्मोमीटरवरती घार बघितले, इट इज मोर दॅन 100 डिग्री फॅरनहाइट, मोर दॅन 30 आणि सेल्सिअस मध्ये असेल मोर दॅन 38.3 डिग्री सेल्सिअस इथले जर असला तर यू शुड बी थिंक ऑफ करंट पॅन्डेमिक चाललं असा तर यू शुड म्हणजे फर्स्ट थिंक ऑफ कोरोना. बट जर फक्त कोरोना देता का तर कोरोना तीन नाही, प्रत्येक जर हा कोरोना असंच नाही तर तुम्हाला बाकीच्या दुसरे साईड सपोर्टिंग सिम्पटम्स हव्या, नाहीतर तुम्ही ब्लड टेस्ट करून ते प्रूव्ह करले हव्या की हे कोरोनाच्या असता का कोरोनाच्या नाहीसा. त्याच्याने काय म्हणतं की कोरोनाच्या असलं तर त्याला बघीन ट्रीटमेंट करले होतं, दुसरं इंगड काय असेल तर त्याच्यावर ट्रीटमेंट करले होतं. कारण आता जस्ट पावसाळा होऊन गेला, त्याच्यात पावसाळ्यात कॉमनली जर मलेरिया, डेंग्यू, लेप्टोस्पायरोसिस, टायफॉइड, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन ह्याच्यात जर येतात, पण ते डिफरन्शिएट करले हवं.
कोरोना म्हणजे काही स्पेसिफिक सिम्पटम नाही सा. दिस जस्ट लाईक एनी अदर व्हायरल फिवर. हे खैलो अदर व्हायरल फिवर सारखे फ्लू सारखे सिम्पटम्स असतात. तर यू कॅनॉट डिफरन्शिएट की हे कोरोनाचे सिम्पटम्स असतात, नाहीतर हे दुसरे इंगड व्हायरल जसे इन्फ्लुएन्झा इतर व्हायरलचे सिम्पटम्स असतात. बट in current considering this current scenario pandemic in Mumbai all over the India, but you should test for. तुम्ही टेस्ट करायच्या मागे मला जर आयलाय आणि मला भीती नाही की मी आता टेस्ट करले गेलाय, माझं पॉझिटिव्ह आयलाय, बीएमसी वाले येऊन घेऊन जाणती, ह्या तुम्ही ह्याच्या ज्या भीतीने तुम्ही जर मागे रावला आणि चढ झाल्यापर्यंत तुम्ही टेस्ट करले गेलात तर थिंग्स बियॉन्ड कंट्रोल गेलेलं असतात. मग त्याला हॉस्पिटलांना पोहोचून तुम्हाला काय म्हणजे चढ ऑप्शन देवले होत नाही. सेकंड कॉमन सिम्पटम सोर थ्रोट, घसा खवखवणे. तिसरं कॉमन सिम्पटम कफ, खासी. तर कफ हा सुका खासी असू शकतं, नाहीतर ओला खोकला असू शकतं. तर हे 3 ट्रायड आहे, खोकला, जर आणि सर्दी. मग ह्याच्यात 2 स्पेसिफिक सिम्पटम्स असतात जे इतर कॉमन व्हायरल फ्लू मध्ये येत नाही. दॅट इज लॉस ऑफ सेन्स ऑफ स्मेल, सांगाल तर आमचे स्मेल सेन्सेशन जाणतात, आणि लॉस ऑफ टेस्ट सेन्सेशन. हे इनिशियली हे खूप अर्ली, इव्हन जर याच्या आधी हे सिम्पटम्स जर तुमचे गेले की मला स्मेल काय येत नाही सा किंवा टेस्ट येत नाही सा, सो दिस इज अ क्लू की यू शुड नॉट निग्लेक्ट आणि यू शुड गो टू फॉर द टेस्टिंग फॉर द कोरोना व्हायरस. मग हे बॉडी सांगाल तर अंग दुखायला चालू होतं, एकदम मस्त भयंकर बॉडी कोणता. सेकंड थिंग नंतर मग एकदम जर तुम्ही आधी इनिशियल स्टेज असं निग्लेक्ट केलंय तर तुम्हाला मग ऑक्सिजन लेवलचा अभाव, कारण की ह्याच्यात मी असं जसं पहिले सांगितलंय की हे लंग्सच अफेक्ट करतात. लंग्स इन्फेक्शन त्याला कॉमन मॅन लेमॅन मध्ये निमोनिया असं सांगतं. निमोनिया काय म्हणतं की जिथले पोर्शन लंग्स इन्व्हॉल्ड असतात तिथल्या ह्याच्यात लंग्सचं काम काय असतं आमचं नॉर्मली रुटीन, बाहेरसून ऑक्सिजन भीतर शरीराच्या इतर ऑर्गन्सच पोहोचवले आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकायला. तर जेवढा पोर्शन लंग्सचा डॅमेज होता तिथल्या पोर्शनचा जो इफेक्ट जो भार येतात तो हेल्दी लंग्सवर येतात. तर जेवढा पोर्शन लंग्स गेला तर तेवढ्या पोर्शन लंग्स काम करत नाही. त्याच्या मग ब्लडमध्ये ऑक्सिजन लेवल जेव्हा ड्रॉप होता त्याच्या मग दम लागायला सुरू होता, तिथून की जो हेल्दी लंग्स असतात मस्त उण्या उरलेलं असतं. मग हे काय अनयुजुअल सिम्पटम्स असतात जे तुम्हाला गोत असायला हवंय की कोविड-19 जसं तुम्ही व्हॉट्सअप आणि बाकी सोशल मीडियाने तो बघितला असाल वगैरे की ह्याच्यानंतर जे रक्ताची गुठळी होता म्हणजे ब्लड क्लॉट्स होता. आता हे जे ब्लड क्लॉट दिस इज अ प्रोथ्रोम्बोटिक स्टेट आम्ही सांगतो. प्रोथ्रोम्बोटिक सांगतो हे दिस इज अ टेंडन्सी कोरोना व्हायरस टू कॉज ब्लड क्लॉट्स. आता हे ब्लड क्लॉट खैलो रक्तवाहिनीत गेले तर त्या ऑर्गनचे सिस्टम सिम्पटम्स तुम्हाला दिसतात. समजा ते ब्लड क्लॉट जर आमच्या ब्रेनच्या रक्तवाहिनीत गेले तर त्याचा स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस, लकवा ह्याचं प्रेझेंटेशन येतं. मग आणि हे मी किती सांगतो असं तेव्हा सांगतो. आणि मग आमच्या हार्टच्या वेसल्स गेले तर त्याला हार्ट अटॅक म्हणून येतात. केदा आम्ही सांगतो अरे सिर्फ पॅरालिसिस झालंय, आम्ही आस्पत्रात गेला आणि आस्पत्रात मला कोविड झाले, असं नाही सा. कोविड आणि तो लकवा होता आणि लकवा झाल्यानंतर कोविडचे असायला पेरे. त्यामुळे इट्स व्हेरी डिफिकल्ट टू फाइंड आउट विच कॉज वॉट. पण तरी हे जे प्रोथ्रोम्बोटिक स्टेट असल्यामुळे ह्याच्यात हे स्ट्रोक प्रेझेंट होतं आणि हार्ट अटॅक प्रेझेंट होतं. तर कोणते कसे पसरता मोड, व्हॉट इज अ मोड ऑफ ट्रान्समिशन कोविड-19चे. द फर्स्ट मोड ऑफ ट्रान्समिशन इज रेस्पिरेटरी ड्रॉपलेट. रेस्पिरेटरी ड्रॉपलेट सांगताना आम्ही जेव्हा बोलता आम्हाला ते ऍक्च्युअली आता हे जे इमेज दिसतं का तुम्हाला इथले शावर ऑफ सिक्रिशन सेंट असतात त्याच्या तोंडातून ते युजली आम्हाला दिसत नाही, कळत नाही, पण ते ऍक्च्युअली इथले चढ असतात की दॅट कॅन कॉज इन्फेक्शन टू द समोरच्या व्यक्तीस. त्याच्यामुळे रेस्पिरेटरी ड्रॉपलेट म्हणजे आम्ही खोंकला किंवा आम्ही बोलताना आम्ही जे काही रेस्पिरेटरी ड्रॉपलेट जे जनरेट होतात दिस आर हायली कंटेजियस, सांगाल तर ते चढ इन्फेक्शन त्यांनी होले फिरे. मग हे सेकंड कॉमन मोड ऑफ ट्रान्समिशन इज कॉन्टॅक्ट विथ अ कंटामिनेटेड ऑब्जेक्ट. आम्ही खैलो कोरोना पॉझिटिव्ह पेशंट असतात किंवा कोणी काय कॉन्टॅक्ट मी जो डोरचा हँडल युज केला कॉमनली ऑफिसात आम्ही युज करता, लिफ्ट मी जाणता आमच्या सोसायटीच्या लिफ्टच्या बटनला काय कोणी टच केलं असेल सो ते कोरोना व्हायरस हे होतं आणि आम्ही जाऊन तेच बटन टच केलं सो कॉन्टॅक्ट विथ अ कंटामिनेटेड ऑब्जेक्ट. तर आम्हाला त्याच हाताने आम्हाला माहिती कोरोना यांचे रिस्क असतात. तर ह्याच्यातच माझे मोस्ट कॉमन 2 आन्सर असतात की आम्हाला कोरोना कसे नाही व्हायला पाहिजे किंवा आम्ही काय प्रिकॉशन ठेवलं ज्याच्यापासून कोरोना होणार नाही. सो फर्स्ट मोड ऑफ ट्रान्समिशन मी बघितलं तर रेस्पिरेटरी ड्रॉपलेट. तर हे रेस्पिरेटरी ड्रॉपलेट कसे प्रिव्हेंट करले होईल, एक तर बोलणाऱ्याच्या तोंडावर मास्क घाला आणि एक आम्ही स्वतःच्या समोर उभं असं त्याच्या तोंडावर मास्क घाला. दोन्ही पर्सनच्या तोंडावर मास्क असलं तर द रिस्क ऑफ ट्रान्समिशन, द रिस्क ऑफ इन्फेक्शन इज रेड्यूस टू लेस दॅन 1%. सेकंड, कॉन्टॅक्ट विथ अ कंटामिनेटेड ऑब्जेक्ट. आम्ही विदाउट डोअरचा हँडल पकडले दरवाजा तर उघडू शकत नाही, यू हॅव टू टच.
तेंच्या ऑफिसमध्ये आसंदे किंवा लिफ्टमध्ये आम्ही बटन टच करत तर बटन दाबले तरच वर खाली जातं. सो दिस आर सर्टन अनअवॉइडेबल थिंग्स. बट तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यापर्यंत तुमचे जर तुम्ही हँड वॉश केले with either with an sanitizer, alcohol based sanitizer, so you can prevent that coronavirus from entering your body. आता कोण जण असा की हु आर एट द हाय रिस्क, व्हॉट इज हाय रिस्क पॉप्युलेशन कोण असा? कोरोना व्हायरस अफेक्ट्स ऑल द एज ग्रुप. लहान उपदलेल्या आज उपदलेल्या पोडशीपासून ते 100 इयर्सच्या जणात ऑल आर एट द हाय रिस्क. ऑल आर नॉट हाय रिस्क बट ऑल कॅन गेट इन्फेक्टेड. पण देर आर सर्टन पॉप्युलेशन विच वी कॉल्ड एज अ हाय रिस्क. तर फर्स्ट हाय रिस्क पॉप्युलेशन इज मॉर्बिड ओबेसिटी, ज्यांचा मोटापा चढ असा, त्यांच्या बॉडी मास इंडेक्स मोर दॅन 35 kg per meter square असा. तर हे ओबेसिटी द पास्ट 6 months आम्ही जे एक्सपिरियन्स करत असा त्याच्या मी पर्सनल एक्सपिरियन्सने सांगता. ओबेसिटी इज द वर्स्ट रिस्क फॅक्टर. जर कोणी ओबेस असेल आणि त्याला कोरोना झाला, इट इज व्हेरी डिफिकल्ट टू मॅनेज ओबेस पीपल. वाय इट इज डिफिकल्ट? फर्स्ट ऑफ ऑल त्यांचे जे श्वास घ्यायचे जे लंग्स असतात, त्यांचे जे पोटाचे जे वजन फॅट असतात, इट ऑल कॉसेस प्रेशर ऑन द लंग्स. अँड प्रेशर ऑन द लंग्स झाले तर लंग्स पूर्ण एक्सपांड होत नाही. सेकंड थिंग, अशा जणांस आम्ही पुढे ट्रीटमेंट करताना एक पोझिशन असतं, आम्ही पुढच्या स्लाइडमध्ये दाखवतं, प्रोन पोझिशन म्हणजे उलटा झोपायच्या. ते ह्यांच्यामध्ये आम्हाला करले थोडा भंग होता. तिथून त्यांचंच वजन 100च्या वर असेल, 100, 102, 120, 130, तर त्यांना प्रोन करायला आम्हाला थोडं कष्ट होतं. आणि ज्यांना प्रोन केलं नाही तर त्या लोकांची रिकव्हरी थोडंसं डिफिकल्ट असतं. सेकंड रिस्क फॅक्टर असा, एज मोर दॅन 50 इयर्स, ज्यांच्या कोणाचे एज मोर दॅन 50 इयर्स 50 वर्षाच्या वर असतं, सो दे हाय रिस्क पॉप्युलेशन असा. तर ह्यांच्या अशा जणांच्या कोणाचे जर कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आले तर वी ऍडवाइज देम टू बी इन द क्वारंटाईन सेंटर ऑर इन द आयसोलेशन सेंटर ऑर इन द हॉस्पिटल. मग हे थर्ड रिस्क फॅक्टर असा डायबिटिक्स. नंतर मग अनेक रिस्क फॅक्टर असतात दोज विथ प्री एक्झिस्टिंग डिसीज. प्री एक्झिस्टिंग सांगाल तर तुम्हाला असलेले आधीच्या कायले, त्याच्यात काय असतं, कोणाची अँजिओप्लास्टी झालसा ते हाय रिस्क असा, कोणाचे बायपास झालसा ते हाय रिस्क असा, तुम्हाला किडनीच्या एक्झिस्टिंग आजार असा, जे डायलिसिसवर असा, जे विदाउट डायलिसिस असा, दोन किडनीचे आजार असा ते हाय रिस्क असा. मग इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेट. इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेट सांगाल तर तुमच्या शरीराची रोग प्रतिकार शक्ती उणे असलेले आजार, ते काय काय असा, HIV असा, कॅन्सर असा, पोस्ट ऑर्गन ट्रान्सप्लांट, पोस्ट किडनी ट्रान्सप्लांट, पोस्ट लिव्हर ट्रान्सप्लांट, पोस्ट हार्ट ट्रान्सप्लांट. अँड दोज ऑन द लॉंग टर्म स्टिरॉइड, जे स्टिरॉइड घेता तुम्ही संधिवाताच्या निमित्ताने, नाहीतर काय अनेक ऑटोइम्युन डिसीज असतात ज्याच्याने तुम्ही स्टिरॉइड घेता, तर हे तुमची रोग प्रतिकार शक्ती दाबेन ठेवतं. तर अशा जणांस हे जो कोरोनाचा प्रादुर्भाव, हे जे रिस्क, हे जे सिम्पटम्स असतात ते चढ होता, मोर सिव्हिअर होता, आणि त्याच्या झाल्यापर्यंत त्यांच्या लाईफला रिस्क चढ असतात. लाईफला रिस्क चढ असल्यामुळे ही दिस आर द कॅटेगरी ऑफ पीपल आम्ही ऍडवाइस करता बेटर बी इन द हॉस्पिटल रादर दॅन इन द होम आयसोलेशन. तर आता हे मी कोविड टेस्ट झालं तर आता आम्ही सिम्पटम्स आम्हाला लक्षणं कळली की आम्हाला आता जर असा, सर्दी खोकला असा, आता कोविड टेस्ट करले जाऊन सर. तर देर आर अ पॅनल ऑफ टेस्ट विच आर अवेलेबल इन द दिस. आम्ही खैल टेस्ट करले हवे, काय त्याचे ड्रॉबॅक असा, काय त्याचे ऍडव्हान्टेज असतात. लेट्स टेक वन बाय वन. फर्स्ट टेस्ट COVID-19 स्वॅब RT-PCR टेस्ट. दिस इज द गोल्ड स्टँडर्ड टेस्ट. ही टेस्ट जसं पिक्चर दाखवलं असतं त्याच्यात दोन प्रकारे करतं. स्वॅब घेतले जातं, जे स्वॅब आता ते जे बायकोचे ते नाकासून घेत असा, तसेच एक स्वॅब तोंडासून, ओरोफॅरेंजल स्वॅब, आणि एक नेसोफॅरेंजल म्हणजे नाकासून आणि तोंडासून दोन्ही घेतात. दोन्ही किती घेतात, तिथून जो व्हायरस एकांत जरी मिस झालाय तरी दोन्ही स्वॅबचे रिझल्ट ते कलेक्टिव्हली त्याचं जे इल्ड असा, जे टेस्ट पॉझिटिव्ह येऊनचे किंवा निगेटिव्ह येऊनचे ते चढ असतात. म्हणून एक प्रत्येक पर्सन जेव्हा टेस्ट करताना दोन स्वॅब करता, एक नाकासून आणि एक तोंडासून. COVID-19 पॉझिटिव्हचे सेन्सिटिव्हिटी रेट आणि स्पेसिफिसिटी रेट चढ असा. सेन्सिटिव्हिटी सांगाल तर त्या टेस्टची पॉझिटिव्ह डिटेक्ट करण्याची क्षमता ही चढ असा, आणि स्पेसिफिसिटी 100% स्पेसिफिक. कोविड पॉझिटिव्ह टेस्टच्या जो रिपोर्ट येता त्याचे इंटरप्रिटेशन योग्य रीतीने विथ हेल्प ऑफ फॅमिली फिजिशियन करले हवे, ना की तुम्ही गुगलात वाचून, व्हॉट्सअपात वाचून तुम्ही त्याचे इंटरप्रिटेशन करले हवे. यू शुड गो टू द डॉक्टर फॉर इंटरप्रिटेशन ऑफ ईच अँड एव्हरी लॅब टेस्ट. कारण त्याचे प्रत्येक टेस्टचे एक फॉल्स पॉझिटिव्ह काय, फॉल्स पॉझिटिव्ह काय, पिटफॉल्स काय, ड्रॉबॅक्स असतात. आय एक्सप्लेन फ्यू थिंग्स इन दिस स्लाइड. आता हे COVID-19 जे स्वॅब टेस्ट असतात हे इनिशियली फर्स्ट 2-3 डेज मध्ये केल्या निगेटिव्ह येऊ शकतात. सो आयडियली इट्स टायमिंग इज आफ्टर 3-4 डेज इफ यू टेस्ट, इट इज अ चान्सेस ऑफ कमिंग पॉझिटिव्ह इज व्हेरी हाय. ह्याच्यात स्वॅब टेस्ट केदा काय असतं की आमची स्वॅब टेस्ट केलंय आणि आम्हाला सिम्पटम्सच नाही सा, पण तरी स्वॅब टेस्ट पॉझिटिव्ह असा.
दॅट स्टेज इज कॉल्ड इज अ असिम्टमॅटिक कॅरियर. असिम्टमॅटिक सांगाल तर पेशंट ज्यांना सिम्पटम्स काय नसतात पण पेशंटांत व्हायरस असता. असं नाही काय मस्त जणांचं एक मिथ असतं मला काय सिम्पटम्सच नाही असं ते टेस्ट काहीतरी चुकान पॉझिटिव्ह यायचा. तर तसं असलं तुम्ही यू कॅन रीचेक विथ अनदर लॅब बट युजली दॅट स्टेज इज डज एक्झिस्ट दॅट इज कॉल्ड एज अ असिम्टमॅटिक कॅरियर. Asymptomatic carrier is treated as corona positive patient, but the whether to hospitalize, whether to this in the ensuing slides will come by. मग हे काय काय टेस्ट काय काय जणांस मस्त सिम्पटम्स असतात, निमोनिया असतं, व्हेंटिलेटरवर सर जाणता पण त्याच्यामध्ये स्वॅब टेस्ट निगेटिव्ह असतं. अशा आम्ही केसेस आम्ही बघितल्याच जे ऑक्सिजन लेवल 50% ऑक्सिजन घेऊन आले आणि मस्त व्हेंटिलेटरवर गेलचा पण त्यांचे 3 स्वॅब निगेटिव्ह असतात. पण दॅट मग त्याला आम्ही कोविड पॉझिटिव्ह म्हणून ट्रीट करणार का नाही करणार, तर वी विल ट्रीट इट एज कोरोना पॉझिटिव्ह बट स्वॅब निगेटिव्ह. त्याच्यामुळे फक्त स्वॅब पॉझिटिव्ह निगेटिव्ह आल्याने तुमचे ट्रीटमेंट डिपेंड होत नाही. स्वॅबच्या वस्तू बाकीचे तुमचे क्लिनिकल सिम्पटम्स काय असतात, तुमचे सीटी स्कॅनचे फाइंडिंग्स काय असतात आणि बाकी पॅरामीटर्स लक्षात घेऊन डिसिजन कलेक्टिव्हली डिसिजन घ्यावे लागतात. त्यामुळे द इंटरप्रिटेशन ऑफ द लॅब टेस्ट शुड बी डन बाय अ क्वालिफाईड फॅमिली फिजिशियन. तुमचे सिम्पटम्स असताना पण कोविड स्वॅब निगेटिव्ह होऊ शकतं, निमोनिया असताना सिरियस असताना पण कोविड स्वॅब निगेटिव्ह होऊ शकतं, तुम्हाला काय सिम्पटम्स नसताना सिम्पटम्स टेस्ट पॉझिटिव्ह होऊ शकतं. बट बोथ ऑफ द पेशंट्स टेस्ट मीन्स पॅरलली यू शुड ट्रीट इट एज अ कोरोना पॉझिटिव्ह म्हणूनच ट्रीट करायला हवे त्याला. मग हे कोरोना स्वॅब टेस्टचे आजकाल टर्न अराउंड टाइम मस्त लाईक असा विथिन 24 hours वी गेट द रिझल्ट. आज टेस्ट केलाय तर उद्या मला 24 तासात मला रिझल्ट पॉझिटिव्ह निगेटिव्ह कळतं. ते किती इम्पॉर्टंट असा की तो आधीच्या टायमाला जेव्हा मी स्टार्टेड इन मार्च जेव्हा मी चालू केलं आमच्या आस्पत्र्यात चालू केलं कोरोनाच्या, आम्ही आज टेस्ट पाठवलं आम्हाला रिपोर्ट 3 दिवसांनी गावत नंतर. 3 दिवस म्हणजे खूप मस्त टाइम असा पिरियड, खूप लॉंग टाइम असा. इथं त्या पेशंट त्या टायमान पेशंट डिटोरेट होले पेरे, त्याचे ऑक्सिजन ड्रॉप होऊन पेशंट एक्सपायर होरले पेरे, पण केदा केदा रिपोर्ट एक्सपायर झाल्यापर्यंत यायचा असं झालं केस त्याला. पण विथ द हेल्प ऑफ द प्रोग्रेस इन द सायन्स, प्रोग्रेस इन द ऑल ओव्हर द वर्ल्ड, की आता ते विथिन द टर्न अराउंड टाइम इज 24 hours. आम्ही 24 तासाच्या भीतर आम्हाला ते रिपोर्ट गावता RT-PCR टेस्टचे रिपोर्ट अँड वी कॅन बिगिन द ट्रीटमेंट ऍज अर्ली एज पॉसिबल. पण द RT-PCR टेस्टच्या थोडंसं मध्ये स्केअरसिटी होतं, त्याचे जे किट असतात त्याचे स्केअरसिटी होतं. म्हणून एक मस्त कंपनीने 2-3 फार्मा कंपनीने टेस्ट इन्व्हेंट केलं, दॅट इज कोविड-19 अँटीजन टेस्ट. ते तुम्ही एक बरेच एक स्लाइड बघता असं त्यात कोविड-19 कोरोना व्हायरस टेस्ट म्हणून एक असं की युरिन प्रेग्नन्सी टेस्ट सारखेच किट असतं. हे टेस्ट रॅपिड पॉईंट ऑफ केअर टेस्ट सांगता आम्ही. या पॉईंट ऑफ केअर टेस्टमध्ये हे ब्लड घेतं आणि ब्लड त्या ब्लॅक डॉटमध्ये टाकतं. त्याच्याने तुम्हाला कोरोना असा नाही कळतं. पण ह्याची सेन्सिटिव्हिटी स्वॅब टेस्ट इटली 100% नसतं, पण ऍटलीस्ट मास स्केलवरती म्हणजे ह्याच्या कोविड अँटीजन टेस्टमध्ये जर तुमच्या टेस्ट पॉझिटिव्ह आलाय तर पॉझिटिव्ह म्हणून कन्सिडर करता, पण ह्याच्यात निगेटिव्ह आलाय तर तुम्हाला गोत नाही की खरोखर निगेटिव्ह असता का स्वॅब आहे. तर त्याच्यामध्ये जे निगेटिव्ह असतं त्या स्वॅब मैदान करलेच लागतं. मग हे टेस्ट केव्हा युजफुल होतं, जेव्हा कोणाच्या इमर्जन्सीमध्ये कोणाला ब्रेन क्लॉट झाले, ब्रेनमध्ये ब्लिडिंग झालंय आणि ऑपरेशन अर्जंट ऑपरेशन करायचंय, पण डॉक्टरले किंवा एनेस्थेटिस्टले जे रिस्क असतात कोविड टेस्ट करले त्याला तो ही कॅनॉट वेट फॉर 24 hours फॉर स्वॅब टेस्ट टू कम. त्या टायमाला हे पॉईंट ऑफ केअर टेस्ट युजफुल पडतं. तसेच एक टेस्ट असतं कोविड अँटीबॉडी टेस्ट. हे अँटीबॉडी टेस्ट इनिशियल मागच्या 2-3 महिन्यात मस्त जणांनी म्हणजे हे जे रिकव्हर होतं, इन्फेक्शन होऊन जे रिकव्हर होतं त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती बॉडीची इम्युनिटी असतात ते अँटीबॉडी तयार करतात. आता हे अँटीबॉडीज मस्त जणांचं आधी अँटीबॉडी काय असतं, अँटीबॉडीज आर युजली द प्रोटेक्टिव्ह डिफेन्स अँटीबॉडीज विच प्रोटेक्ट अगेन्स्ट अ व्हायरस. आता हे अँटीबॉडीजचे टायटर असतात. आता हे अँटीबॉडीज जर आम्ही कोणाला कोरोना पेशंट्सला दिले आणि तो रिकव्हर व्हायला मदत झाला तर त्याला आम्ही प्लाझ्मा थेरपी ऐकून प्लाझ्मा थेरपी. पण लास्ट वीकांत ICMRचे एक स्टडी आलं. इट वॉज कंडक्टेड अक्रॉस द 13 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अँड 4 प्रायव्हेट मेडिकल कॉलेज. 450 जण टेस्ट केलेलं प्लाझ्मा थेरपीवर. सो नाव इट द रिझल्ट्स आर आउट की प्लाझ्मा थेरपी इज नॉट मच युजफुल इन द थेरपी ऑफ कोविड-19. प्लाझ्मा थेरपीने डॅमेज झालं पण देर इज नो इम्प्रुव्हमेंट बाय द प्लाझ्मा थेरपी. सो डुईंग कोविड-19 अँटीबॉडी टेस्ट, मग कोविड-19 कोणी ऍडवाइस करायला हवं का नाही, तर कोविड-19 अँटीबॉडी टेस्ट आम्ही करायला हव्या आफ्टर द 4 weeks to 6 weeks आम्हाला इन्फेक्शन झाल्यापर्यंत, की त्या फक्त बघाले की आम्हाला इम्युनिटी आईलसा हा नाहीसा, आमच्या बॉडीच्या इम्युन सिस्टम कशा असा ते अजून इम्युनिटी आईलसा हा नाहीसा ते बघायला आम्ही कोविड-19 अँटीबॉडी टेस्ट करायला हवं. मग द मोस्ट इम्पॉर्टंट इन्व्हेस्टिगेशन इज CT स्कॅन ऑफ द चेस्ट, दॅट इज HRCT चेस्ट जे बरेलचं. ह्याचे ऍडव्हान्टेज काय असं की इमिडिएटली होतं 10 मिनिटात. तुमच्या स्वॅब टेस्टच्या आधी 10 मिनिटात तुम्हाला कळतं त्याच्यात जर निमोनिया असलं तर यू हॅव कोरोना.
डिस्पाईट स्वॅब बी नेगेटिव्ह असला तरी तुमच्या सिटी स्कॅन जर निमोनिया असा तर तुम्ही कोविड पॉझिटिव्ह म्हणूनच ट्रीट करायला हव्या त्या जणांस. आणि त्याच्यानं तुम्हाला इम्पॉर्टंट प्रोग्नोसिस कळतं. त्याच्या सिटीनं निमोनियाचे एक स्कोर देतं, सिटी सिव्हिरिटी स्कोर. त्या स्कोर मध्ये आम्ही डिफरन्शिएट करतो, माइल्ड कोण असं, मॉडरेट कोण असं आणि सिव्हिअर कोण असं. तर स्कोर एनिथिंग अबाउट 8, 9, 12 दे आर मॉडरेट, सो त्यांच्यात हॉस्पिटलायझेशन इज अ मस्ट. तर आम्ही डिफरन्शिएट करले ह्याच्यानंतर म्हणजे कोणाला हॉस्पिटलाइज करायला हवंय आणि कोणाला घारा ट्रीटमेंट द्यावं हे सिटी स्कॅनच्या फाइंडिंग्सवर डिसाईड करले होतं. तर सिटी स्कॅनचा ऍडव्हान्टेज असा, इट इज व्हेरी इझिली अवेलेबल. 10 मिनिटात होता. तुमच्या स्वॅब टेस्टच्या आधी त्याचा रिपोर्ट येतो आणि तुम्हाला हॉस्पिटलाइज व्हायची गरज असता हा तुम्ही घाराच ट्रीटमेंट घेऊ लागता हे तुम्ही सिटी स्कॅन चेस्टद्वारे तुम्ही सांगू शकता. मग हे ब्लड टेस्ट असा खैलो आता जर घेऊन गेलं तर तुमचे फॅमिली फिजिशियन ब्लड टेस्ट बरेन देतात, सीबीसी, सीआरपी, फेरिटिन, एलडीएच, डी डायमर. आणि त्या टेस्टचे रिपोर्ट नॉर्मली येऊ शकता, अबनॉर्मली येऊ शकता. आता दिस ब्लड टेस्ट आम्हाला कोरोना असा नाही कळत नाही, पण दिस ब्लड टेस्ट आर सपोर्टिव्ह. ह्याच्यात जर डब्ल्यूबीसी काउंट होणे असल्या, प्लेटलेट काउंट होणे असल्या, सीआरपी जे बाकीचे सगळे जे खाली बरेलचं ते इन्फ्लमेशन मार्कर असते. इन्फ्लमेशन सांगाल तर शरीरात तुमच्या जर कोरोना व्हायरस खैलो झालं तर मग इतर इन्फ्लमेशन नव्हतं, ते इन्फ्लमेशनचे मार्कर्स, रेस मार्कर्स असतात. पण माइल्ड केसमध्ये ते कदा नॉर्मल असतं आणि जे मॉडरेट टू सिव्हिअर केसेसमध्ये एलिव्हेटेड होतं. तर ते ब्लड टेस्ट नॉर्मल असलं तर मला कोरोना नाहीचा किंवा आम्ही हे असं असं गृहीत धरून चालू नका. तर बट टेस्ट करले पुढे द स्वॅब टेस्ट हॅज टू बी फॉलोड. आता हे दिस इज द एक्सरेज जे माझ्या लेफ्ट साइड असा हे नॉर्मल एक्सरे नॉर्मल जणाचे असा. हे आमचे लंग्स असतात नॉर्मली आणि जे मध्ये असतं ते हार्ट असतात. तर दिस युजली हे असे पुरे ब्लॅक असतात नॉर्मली, कारण की लंग्स आणि तुमचं हवा असते. तर हवा इज युजली शॅडोड पाहिजे एक्सरेच्या रेज मध्ये तुम्हाला ब्लॅक दिसतात. आणि माझ्या राईट साइड जो एक्सरे दिसतं हे कोरोना पॉझिटिव्ह पेशंटचे असतात. हे कोरोना पॉझिटिव्ह पेशंट हे निमोनिया होऊन पुरा व्हाईट झालचा. तर ह्या जणांस हे ऍक्च्युली हे व्हेंटिलेटरवर म्हणता पेशंट. तर त्याचे हे पूर्ण व्हाईट झालचं. तर जिथल्या पोर्शन ऑफ लंग्स इन्व्हॉल्ड असतात तिथल्या पोर्शन तुमच्या ऑक्सिजन तुमच्या उण्या म्हणता आणि मग इम्प्रूव्ह रिकव्हरी तुम्ही सिरियली बघू शकतात. सो दिस इज अ बॅड एक्सरे. मग इम्पॉर्टंट क्वेश्चन असा, कोरोना झाल्यापर्यंत पूर्ण जण सगळे जण हॉस्पिटलाइज व्हायची गरज असा हा तर नाही. अगे जण हॉस्पिटल तर होम किंवा हॉस्पिटल. लेट्स सी. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट स्लाइड ऑफ द लेक्चर. ह्याच्यात काय डेफिनेशन सांगता पण आय सिम्प्लिफाय इट फॉर यू. आता 2 वर्ड असा, एक वर्ड असा क्वारंटाईन आणि एक वर्ड असा आयसोलेशन. तर काय डिफरन्स असा क्वारंटाईन आणि काय डिफरन्स असा आयसोलेशन? क्वारंटाईन सांगाल तर तुम्ही खैलो एक कन्फर्म कोविड पॉझिटिव्ह पेशंट, कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या तुम्ही संपर्कात तुम्ही आले, लिफ्टांत असंदे, ऑफिसांत असंदे, घारा असंदे, क्लोज कॉन्टॅक्ट तुम्ही एकत्र राहताना कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या तुम्ही संपर्कात आल्यापर्यंत तुम्हाला जर काय सिम्पटम्स नसा दॅट इज क्लोज कॉन्टॅक्ट. आता क्लोज कॉन्टॅक्ट सांगाल तर काय म्हणता, 2 जणांच्या मधला स्पेस जो असा लेस दॅन 6 फीट और 1.5 to 2 मीटरच्या भीतर आणि 15 मिनिटाच्या वर त्याला क्लोज कॉन्टॅक्ट सांगतात. तर क्लोज कॉन्टॅक्टच्या तुम्ही त्याच्या कोणत्या कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंट आले तर यू हॅव टू बी क्वारंटाईन. आयसोलेशन सांगाल तर तुम्ही क्वारंटाईन त्याला संपर्कात आल्यापर्यंत तुम्ही तुमच्या टेस्ट केले, तुम्हाला सिम्पटम्स आले आणि सिम्पटम्स तुमचे पॉझिटिव्ह आले तर यू हॅव टू आयसोलेट अमॉंग द ऑल द रेस्ट ऑफ द फॅमिली मेंबर्स किंवा आयसोलेट अमॉंग द ऑल द हेल्दी इंडिव्हिज्युअल्स अराउंड यू. तर क्वारंटाईन काय म्हणतं की तुम्ही स्वतःहून जाणता तसा की तुम्ही म्हणजे कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या कॉन्टॅक्टात आलेले म्हणून तुम्ही स्वतःहून आयसोलेट होऊन तसा, पण तुम्हाला सिम्पटम्स नाही सा तुमच्या फक्त तुम्ही कॉन्टॅक्टात आले. प्रोबॅबिलिटी चढ असा, मी आधीच्या स्लाइडात सांगितलं होतं इन्क्युबेशन पिरियड म्हणजे इन्फेक्शन व्हायची रिस्क किती दिवस 14 डेज सर असता. म्हणून क्वारंटाईन आणि सेल्फ आयसोलेशन मेजर डिफरन्स असा, क्वारंटाईन तुम्हाला सिम्पटम्स येत नाही पण तुम्हाला त्याच्या लॉंगेस्ट इन्क्युबेशन पिरियड सर तुम्हाला क्वारंटाईन राहले लागतं, दॅट इज 14 डेज. मस्त जणांच्या ह्याच्यात असं की मला तर काय सिम्पटम्स नाही असा, मी एकदा फक्त कॉन्टॅक्टात आलेला, आता मला 7 दिवस झाले काय नाही, आता मी हॉस्पिटल जावले चालू करू का, ऑफिस जावले चालू करू का, तर नाही. यू हॅव टू स्टे. जर तुम्ही क्लोज कॉन्टॅक्ट झालं, क्लोज कॉन्टॅक्टचं डेफिनेशन माहिती एकदा सांगता, 2 जणांच्या भीतर लेस दॅन 6 फीट मोर दॅन 15 मिनिट 15 मिनिटाच्या वर तुम्ही त्याच्या संपर्कात होते आणि तुम्ही 1.5 मीटरच्या भीतर तुम्ही त्याच्या कॉन्टॅक्टात होते, दॅट इज क्लोज कॉन्टॅक्ट. आणि क्लोज कॉन्टॅक्ट तुम्ही एखाद्या पॉझिटिव्ह पेशंटच्या संपर्कात आल्यापर्यंत तुम्हाला 2 बार 14 डेज क्वारंटाईन होलेच लागतं. क्वारंटाईन किती त्याच्या इन्क्युबेशन पिरियड कोविड-19च्या असा फर्स्ट 10 डेज येईना सिम्पटम्स, पण 10 to 14 डेजच येईल.
पण तुम्ही अशा टायमाला तुम्ही जर 10th डेला तुम्हाला सिम्पटम नाही म्हणून तुम्ही बाहेर पडले तर तुम्ही ते रिमेनिंग 4 डेज मध्ये अग्या जणांस बाकी जणांस तुमच्या घरच्यांच असून दे, ऑफिस हॉस्पिटलच्या कलिग्स असून दे, पुरा जण सोसायटी मेंबर्स असून दे, तुम्ही इन्फेक्शन चढ सोसायटीत स्प्रेड करता. त्यासाठी तुम्ही असे जर कोणी कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या एजंट तर तुम्ही क्वारंटाईन व्हायला हवे. सेल्फ आयसोलेशन सांगाल तर तुम्ही कन्फर्म त्यांच्या पॉझिटिव्ह पेशंट झाल्यापर्यंत तुमच्यावर रिपोर्ट जेव्हा पॉझिटिव्ह येतं त्याला आयसोलेशन सांगतात. तर आयसोलेशनचे ड्युरेशन केदा असा जेदा सर तुमचे सिम्पटम्स असा जेदा सर इन्क्युबेशन पिरियड दॅट इज 14 डेज किंवा तुमच्या स्वॅब रिपोर्ट निगेटिव्ह येऊन सर तुम्हाला आयसोलेट होलं. आयसोलेट व्हायचे कारण तुम्ही बाकीचे जसंच क्वारंटाईन सारखे सेम तर उद्देश सेम असा क्वारंटाईन आणि आयसोलेशन व्हायचे की तुम्ही इतर जणांस सर ते व्हायरस पसरायला नवा सोसायटीन आमच्या बी अ रेस्पॉन्सिबल सिटीजन अँड नॉट स्प्रेड द व्हायरस. अशा आम्ही हे जे मेजर्स क्वारंटाईन आणि सेल्फ आयसोलेशन केले तर आम्ही सोसायटीत जे नंबर्स असा मुंबईत खैलो तर ते कमी करले, आम्ही हेल्प करले होईल. आता होम आयसोलेशन कोणाला आणि हॉस्पिटलायझेशन कोणाला लागतं. तर होम आयसोलेशन जे पेशंट्स यंग असतात, यंग सांगाल तर 35 अप टू 40 और लेस दॅन 40 इयर्स ऑफ एज जे यंग असतात. तिथून बघितलं असतं स्टडीज मध्ये मोर दॅन 85% ऑफ द पेशंट्स यंग पेशंट्स दे रिकवर ॲट होम. त्याच्यानंतर तुम्ही होम आयसोलेशन केले तर तुम्हाला सिम्पटम्स माइल्ड असले, तुम्हाला जर सर्दी खोकला 1-2 दिवस येऊन जाणता मग हे काही सिम्पटम्स नसतात पण स्टील यू हॅव टू बी इन द आयसोलेशन फॉर 14 डेज. सिम्पटम्स नसले तरी हो की किती त्याचे इन्क्युबेशन पिरियड जसं व्हायरल इन्फेक्टिव्हिटी तिथले असतात. इन्फेक्टिव्हिटी सांगाल तर द मॅक्सिमम टाइम तुमच्यापासून तुम्ही पॉझिटिव्ह आलं तर तुमच्यापासून इतर जणांचे फर्स्ट 10 days आर हायली इन्फेक्शियस. देन ओव्हर द रिमेनिंग 1 month इन्फेक्टिव्हिटीचे जे ग्राफ असतं ते कमी कमी होतं पण झिरो होत नाही. आणि तुम्हाला जर दम लागत नाही असा तुम्हाला सिम्पटम्स एकदम माइल्ड असा त्या टायमाला तुम्ही होम आयसोलेशन होईल. द होम आयसोलेशन काय केअर आम्ही होम आयसोलेशन घेवली. होम आयसोलेशन जर रवायला सांग पण होम आयसोलेशन काय करलंय, व्हॉट इज होम आयसोलेशन. तर होम आयसोलेशन सांगेल तर घरातला एक रूम सेपरेट रूम त्या रूमात तुम्ही बाकी दुसरं कोणी तुमच्या रूमात येवलं काम आहे ना आणि तुम्ही त्यांच्या बाहेरच्या फॅमिली मेंबर्स बरोबर कॉन्टॅक्ट ठेवायचं नाही फॉर द नेक्स्ट 14 days. त्या रूममध्ये प्रेफरेबली त्या रूमात तुमच्या अटॅच बाथरूम हवा लागतं. तिथं तुम्ही बाथरूमात जर कॉमन बाथरूम असलं तर तुम्ही ते युज केलं तर बाकीच्या फॅमिली मेंबर्स माहिती ते रिस्क होते. तिथून कोरोना व्हायरस दे आर फाउंड टू बी शेडेड इन द युरिन अँड इन द फिसीस म्हणजे स्टूल्स आणि जे आपलं मोशन्स असतात आणि लघवीन तो कोरोना व्हायरस स्प्रेड होता. सो द वायबिलिटी इज नॉट नोन एक्झॅक्टली बट असतात कधी कधी वीक्स तर पॉझिटिव्ह होता. मग होम आयसोलेशन तुम्ही राहूपर्यंत तुम्ही जे रेग्युलर मेडिसिन्स तुमचे जे फॅमिली डॉक्टर तुम्ही सांगून जे टेली व्हिडिओ कन्सल्टिंग करून की काय फॅमिली मेडिसिन्स युजली द मेडिसिन्स ह्याच्यात इम्युनिटी बुस्टर्स असतात. म्हणजे बी कॉम्प्लेक्सची गोळी, व्हिटॅमिन सी ची गोळी ही घेऊन आणि बाकी काय तुम्हाला जर जर वगैरे असलं तर थोडे अँटीबायोटिक्स युजली व्हायरल फिवर मध्ये आम्ही देत नाही पण कधी आस्पत्र आम्ही ऍडमिट केलं तर अँटीबायोटिक्स ह्याच्यासाठी देतात की तो सुपर ऍडेड बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नवा म्हणून देतात. तर युजली मेडिसिन्स होम आयसोलेशन युजली मल्टीव्हिटॅमिन्स अँड नॅचरल सप्लिमेंट युजली सप्लिमेंट्स असतात. दुसरं पाणी मस्त प्यायला हवं. पाणी सांगाल तर 2 ते 3 लिटर पाणी कमीत कमी दिवसाच प्यायला हवं. तर तुमच्या बॉडीमध्ये हायड्रेशन स्टेटस ऍडव्होकेट आहे का नाही यू कॅन वॉच थ्रू युअर युरिन कलर. जर तुमच्या युरिन कलर व्हाईट असा मीन्स युअर बॉडी इज ऍडव्होकेटली हायड्रेटेड. तर तुमच्या युरिन कलर येलो स्लाइटली येलो डार्क येलो असं म्हणजे बॉडीला शरीराला अजून पाणी हवं. सो यू शुड हॅव प्लेंटी ऑफ वॉटर. मग एक जे पल्स ऑक्सिमेट्री जे राईट हँड साइड टॉपवरती एक जे इमेज असता दॅट इज कॉल्ड अ पल्स ऑक्सिमेट्री म्हणजे ऑक्सिजन बघायचं गारा मशीन. इट इज अ मस्ट एव्हरीवन शुड नाव हॅव इन द कोरोना व्हायरस जे हे पॅन्डेमिक आहे त्याच्यात तुम्हाला ऑक्सिजन लेवल त्या 2 पॅरामीटर्स असतात. एक एकदम एक्स्ट्रीम राईटर्स असतात ते पल्स रेट असतं. पल्स रेट नॉर्मली पल्स रेट बिटवीन 60 to 100 असतं. इट शुड नॉट बी बिलो 60, इट शुड नॉट बी अबव 100. सो दिस आर द पॉइंट्स, दिस आर द टाइम्स टू वरी. मग सेकंड असा देर इज ऑक्सिजन लेवल. ऑक्सिजन लेवल केलं अप टू एनिथिंग अबाउट 95, 96 इज नॉर्मल. 97, 98, 99, 100 असतं काही काही जणांचे. पण विच इज अ पॉइंट विच यू वरी इज 94. जर तुम्हाला सिम्पटम्स असतात कोरोनाचे सिम्पटम्स असताना आणि तुम्हाला जर दम लागत नाही तरी तुमचे जर ऑक्सिजन लेवल तुमच्या 94च्या उणे असला तर यू शुड कॉन्टॅक्ट युअर हेल्थ केअर प्रोव्हायडर. यू शुड बेटर गेट हॉस्पिटलायझेशन. फॉलो आयसोलेशन प्रोटोकॉल. आयसोलेशन प्रोटोकॉल सांगाल तर ते एक सिंगल रूम मध्ये तुम्ही आयसोलेट व्हा. बाकी जे फॅमिली मेंबरशी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये येवलं नाही. तुम्हाला जे बाकीचे तुमच्या फूड तुम्हाला सप्लाय जे करता तुमच्या घरा जे कुक असता नाहीतर तुमचे जे केअरटेकर असतात तर ते तुम्हाला इट हॅज टू बी इन द डिस्पोजेबल प्लेट्स गावता.
पाण्याचे डिस्पोजेबल हे घेऊन तुमच्या डोरच्या समोर ते ठेवती आणि तुम्ही एक्सचेंज करताना फूड तुम्ही केअरटेकरनी आणि तुम्ही दोघांनी मास्क घालेले कंपल्सरी असतात. यू शुड मेंटेन अ डिस्टन्स ऑफ 6 feet or 1.5 to 2 meters बिटवीन यू. दरवाजाचं हे घेऊचे. मग तुमचे जे खाल्लेले वेस्ट असतात, पेपर वेस्ट असतात, टिश्यू पेपर्स असतात, सो दॅट यू शुड डिस्कार्ड इन द ब्लॅक कलर्ड प्लास्टिक वेस्ट बॅग, इट्स कॉल्ड गार्बेज बॅग. जे गार्बेज बॅग तुमच्या एक दिवसाचं फुल झालंय तर तुम्ही हॅव टू सील इट विथ मायक्रोपोर टेप आणि तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या बाहेर ठेवायचे. मग तुमच्या केअरटेकर ती बॅग ग्लोव्ह घालून ती बॅग उचलून तुम्ही बाकी तुमच्या कचऱ्याच्या याच्यामध्ये तुम्ही डिस्पोज ऑफ करले, जर तुमचा कचरावाला यांचा तेदा. मग द थर्ड पॉईंट इज यू हॅव टू मेंटेन अ गुड न्यूट्रिशन. मस्त जण तापात खाण नाही, भूक लागत नाही, पण यू हॅव टू मेंटेन अ गुड न्यूट्रिशन. ऍटलीस्ट पाणी भरपूर पिवलं हवं, फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, आम्ही ह्याच्यातच इथले नॅचरल विटामिन्स, मिनरल्स असतात. सो यू शुड एन्श्युअर ऑलवेज अ गुड न्यूट्रिशन, कारण की न्यूट्रिशन सपोर्ट असलं तर तुमचे इम्युनिटी चढ सपोर्ट राहत आणि इम्युनिटी सपोर्ट राहत तर व्हायरसचा इफेक्ट कमी होईल. द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, पिरियडिक हँडवॉश. हँडवॉश आम्ही घारा असले तर आमच्या बेसिन आमच्या इझिली अवेलेबल असेल सोप वॉटर. यू कॅन डू द पिरियडिक हँडवॉश विथ अ सोप अँड वॉटर अंड द रनिंग वॉटर फॉर 40 seconds. जर तुमचे सॅनिटायझर असेल तर तुम्ही यू कॅन वॉश विथ द सॅनिटायझर. द सॅनिटायझर शुड बी हॅव्हिंग अल्कोहोल कंटेंट मिनिमम 70 to 90% of the alcohol should be there. The periodic hand wash, I'll coming in the next slides, the importance of the hand wash. मग disinfection of the contaminated surface with the 5% sodium hypochlorite. सांगाल तर आता मस्त जणांचे काय काय जणांचे रूम छोटे असतात, दखले असतात, तुमचे बाथरूम कॉमन बाथरूम असतात, काय काय जण 1 room किचन असतं, त्याच्यानंतर फक्त काय काय जण 1 bedroom हॉल किचन असतं, त्यांना आयसोलेशन पॉसिबल नसतं. तर ऍटलीस्ट 1 room असलं तर 1 bedroom हॉल असलं तर ऍटलीस्ट बेडरूम मध्ये शिफ्ट व्हा, जे आयसोलेटेड जे पेशंटचा सिम्पटम्स असतात. आणि बाथरूम कॉमन जर तुम्हाला युज करले असतात तर तुम्ही कसे करता ते, तुम्ही जे व्यक्ती सिम्पटम्स असतात ते मास्क घालून त्या बाथरूमात जाईल. आफ्टर डुईंग ऑल द ऍक्टिव्हिटीज एक सोडियम हायपोक्लोराइड नावाचं सोल्युशन मार्केटात गावतं मेडिकलान. इट इज व्हेरी चीप. 5 लिटरचं कॅन तुम्हाला 350 रुपीजच गावात. त्याच्यात तुम्हाला 250 ml इन 1 liter ऑफ पाणी त्याच्यात मिक्स करलं आणि यू हॅव टू कीप दॅट सोल्युशन स्प्रे रेडी. मग तुम्ही वॉशरूम युज केल्यापर्यंत तुम्ही वॉशरूम खई कॉन्टॅक्ट राहिले, तुमच्या नळाचे फॉसेट्स, तुमचे जे वॉश बेसिनचं हे, तुमचे मिरर, डोरचं हँडल, कमोड चेअर, तुमचे बकेट, त्या पुरा ते तुम्ही सोडियम हायपोक्लोराइडनी स्प्रे करून सोडले. आणि मग बाहेर येताना सोडियम हायपोक्लोराइडच्या बाहेरच्या हँडलला स्प्रे करले. मग नेक्स्ट अर्धा ते 1 तास त्या बाथरूमला बाकी जे हेल्दी पर्सन्स आहे ते शुड नॉट यूज दॅट बाथरूम. हे कॉमन होम आयसोलेशन केअर प्रोटोकॉल असं. एक तर रेग्युलर मेडिसिन्स घेऊनच्या, पाणी भरपूर प्यायचं, मॉनिटर युअर ऑक्सिजन लेवल, keep in touch with your family doctor about your oxygen level, follow the isolation protocol, maintain good nutrition, periodic hand wash आणि disinfection with the sodium hypochlorite जर तुमच्या आयसोलेशनचा प्रॉब्लेम असेल तर. आता हॉस्पिटलायझेशन. सो लेट्स गो टू द क्रायटेरिया फॉर द हॉस्पिटलायझेशन. कोणाला आस्पत्रा ऍडमिट व्हायची अगत असतात, ज्यांचे जसं द कॉमन फ्यू पॅरामीटर्स. एक तर तुमचं हार्ट रेट जे तुमच्या पल्स ऑक्सिमीटर मध्ये दिसतं. हार्ट रेट जर 100च्या वर परसिस्टंटली जास्त, 120 130 परसिस्टंटली जास्त पल्स रेट असतात. आता पल्स रेट वाढायचे इंगडो कारण असतं, लो हिमोग्लोबिनमुळे पण होतं, जरामुळे पण होतं. पण जर उतरल्यानंतर पल्स रेट हाय असतं, सो दॅट इज इम्पॉर्टंट. मग हे दुसरा इम्पॉर्टंट क्रायटेरिया इज ऑक्सिजन लेवल उन्हास. ऑक्सिजन लेवल उन्हास झाला तुमच्या लेस दॅन 94 इफ इट इज शोईंग. आता कोविड एक ब्युटिफुल थिंग असा, ह्याच्यात सिरियसनेस लोकांना घेऊन हे निग्लेक्ट करतात. त्याचे एक वन ऑफ द कारण असतं, ऑक्सिजन लेवल जरी तुमच्या 60 असेल तर पेशंट एकदम स्टेबल असतं, पेशंट एकदम नॉर्मली बात करत असतं, पण ऑक्सिजन लेवल 60 असतं. त्याच पेशंट एवढं सिरियसली घेत नाही की माझं ऑक्सिजन लेवल ठीक आहे ते 62 दाखवतं पण मी एकदम नॉर्मल असतं. पण तसं नाही. ह्याच्यात एक टर्म असा हॅपी हायपॉक्सिया सांगायचं. हॅपी हायपॉक्सिया म्हणजे पेशंट हॅपी असतं पण ब्लडचं ऑक्सिजन लेवल म्हणजे भीतर शरीराच्या भीतर डॅमेज मस्त झालं. तुम्ही त्या स्टेजला तुम्ही निग्लेक्ट केलं तर तुम्हाला द चान्सेस ऑफ सर्व्हायवल अँड चान्सेस ऑफ फर्दर रिवायवल इज व्हेरी लेस. सो यू शुड बी नॉट बी इग्नोरंट. तुम्ही पल्स ऑक्सिमीटर मॉनिटर करा, सॅच्युरेशन तुमच्या फ्लक्च्युएट होऊन तसा 94च्या उणे जाण तसा. सो दॅट इज अ राईट टाइम होम आयसोलेशन शिफ्ट करून तुम्ही डायरेक्ट आस्पत्रेत ऍडमिट व्हायला जावा. मग रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सांगाल तर आम्हाला श्वास घ्यायला दम लागतं तसा. आम्हाला थोडा आधी आम्ही बाथरूम आमचे रुटीन ऍक्टिव्हिटीज करताना, समजा तुम्ही वॉशरूम जाताना तुम्हाला दम लागतं, तुम्हाला थोडं बसायला लागतं, तुम्हाला थकवा यायला. सो दॅट आर द साईन्स. तुम्ही 6 मिनिटं चालल्यापर्यंत तुम्हाला जर ऑक्सिजन लेवल ड्रॉप होत तसा, सो दॅट आर द साईन की तुम्ही हॉस्पिटलायझेशन जावल्यावर. मग एक पॅरामीटर असते ड्राउझिनेस. ड्राउझिनेस म्हणजे सांगाल तर
ड्राउझिनेस म्हणजे एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला रेस्पिरेटरी डिस्ट्रेस शेअर करावं लागेल. हा एक पेशंट आमच्या इथे आलेला, तर ह्याच्यात रेस्पिरेटरी डिस्ट्रेस काय असतं हे तुम्हाला मी फक्त जस्ट दाखवण्यासाठी. त्याची तुम्ही छाती हुरपळा बघितली तुम्ही कसे उडतं, ऑक्सिजन लेवल त्याचे एकदम श्वास गेले एकदम भंग होत असं त्याले. त्याचे ऑक्सिजन लेवल 20 लिटर्स ऑक्सिजनवर त्याचे 77-78 मॉनिटर दिसतं. दिस इज कॉल्ड रेस्पिरेटरी डिस्ट्रेस. तुम्हाला एअर हंगर सांगा, तुम्हाला श्वास काय येत नाही, तुम्हाला घेवलं एकदम भारी एकदम डिफिकल्ट होतं, तर दॅट इज कॉल्ड एअर हंगर. So this is the criteria for hospitalization. Now this is a हे जे इथे दिसतं तुम्हाला त्यात एक वर्ड असा प्रोनिंग. So I will utilize this platform to make understand you the importance हे प्रोनिंगचं काय महत्व असतं. आता कोविडांत लंग्स आणि जसं आधी सांगितल्यासारखं इन्फेक्शन होतं लंग्समध्ये त्याला निमोनिया सांगतं. कोविडांत हे जे लंग्समध्ये निमोनिया होतं हे लंग्सच्या खालच्या पोर्शनला म्हणजे बेस ऑफ द लंग्स आर अफेक्टेड आणि फाटल्या साईडसून. तर आता तिथं फाटल्या साईडसून निमोनिया होतं, तर निमोनिया त्या पोर्शन म्हणजे ते लंग्स डॅमेज झालं पुरा. ठीक आहे. तर बाकी इन्फ्लेम म्हणजे हेल्दी लंग कोणतं असतं, जे वरचे पोर्शन ऑफ द लंग्स, द अपेक्स ऑफ द लंग्स. आता तुम्ही त्याच पोर्शनला जर तुम्ही लंग्सला तुम्ही जर इन्फेक्टेड असा आणि त्याच्यावरती तुम्ही सीधा झोपले आणि त्याच्यावरती दाबून राहिले तर ते लंग्स ते हील होईल नाही कदा हो. आणि हील झाले तरी हो ते फायब्रोटिक स्टेजमध्ये जातात. फायब्रोटिक स्टेजमध्ये गेल्यापर्यंत असे पर्सन जीवन जरी रिकव्हरी झाले तरी ह्यांची एकतर रिकव्हरी मस्त स्लो होता आणि रिकव्हरी झाले तरी ते यांच्या म्हणजे डिस्चार्ज झाल्यापर्यंत तो घारा अशा पेशंटच ऑक्सिजन लागत राहता. म्हणजे तुम्ही हॉस्पिटल तुम्ही बाथरूमला जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी ह्याच्यात ही एक इम्पॉर्टंट स्टेप असता प्रोनिंग सांगाल तर आम्ही उपडे निघायला हवे. उपडी सांगाल तर आमच्या छातीवर आणि आमच्या पोटाच्या बलवरती उलटा झोपायचं. जसं आता हे आमचे एक वॉर्ड असा, एक जनरल वॉर्ड असं, त्याच्यात आम्ही हे दाखवलं हे बाकी पेशंट कसे उपडी निघतात. उपडी निघल्यापर्यंत काय होतं, जे आमचे हेल्दी लंग्स असतात ते खालच्या पोर्शनला येतात आणि आमचे जे जे आमचे इन्फेक्टेड लंग्स असतात ते वरच्या पोर्शनला येतात. तर जेव्हा मी जे इन्फेक्टेड लंग्स असतात ते आपोआप हील होत राहतं, त्याचा सर बाकीचं पोर्शन जे हेल्दी लंग्स त्याचा केअर टेक करतात. अशी हे प्रोनिंग ही पोझिशन इज अ मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप. म्हणजे तुम्ही ऍडमिट झाल्यापर्यंत किंवा इव्हन तुम्ही होम आयसोलेशन आणि तो हे केलं तर तुमचे ऑक्सिजन लेवल डिटोरेट झालं तर इम्प्रूव्ह व्हायचे एकदम लाईफ पॉसिबिलिटी प्रोबॅबिलिटी ह्या पोझिशनने असतात. आता डॉक्टर्सनी तुम्हाला किती म्हणजे मेडिसिन्स ह्याच्यात तोणे असतात ते मेडिसिन्स तर अगे हॉस्पिटल पुरा सेंटर्समध्ये सेम देतात. पण जे कोणी हे प्रोनिंग पोझिशन करता ते एकतर अर्ली रिकव्हरी होता, अर्ली डिस्चार्ज होता आणि सर्ड टाइम त्याच्या साईड इफेक्ट असत नाही निमोनियाचे. त्यामुळे दिस स्टेप मी सांगतो की म्हणजे तुम्ही कोणावर तुमचे फ्रेंड सर्कल असतात, तुमच्या ऑफिसात कलिग्स कोणी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आले तर तुम्ही सांगा कोरोना हो गया तो पहिला उलटा लेटो. कारण की हीच पोझिशन असायची विल सेव्ह युअर लाईफ. आणि वी हॅव सीन व्हेरी ब्युटिफुल रिकव्हरी with this position. This position is not practiced by many hospitals. That's why they are not seeing the results. But ज्यांनी प्रोनिंग केले they have recovered very well. This is the most important step. मग काय काय इक्विपमेंट तुमच्या घरा असायला हवे तुम्ही कोरोना सीझन मध्ये की तुम्हाला यू कॅन मॉनिटर युअर ऑल युअर म्हणजे तुमच्या घरा सिनियर सिटीजन असून दे, दखले पोळीचे असून दे. सो द कॉमन बेसिक इन्स्ट्रुमेंट सांगाल तर तुमचे पल्स ऑक्सिमीटर, ते ऑक्सिजन बघायचं एक मशीन एक कंपल्सरी खावायला असायला हवं. इथून आताच्या कोरोना सीझन मध्ये तुमचे फॅमिली डॉक्टर्स मस्त टायमाला कदा येत नाही क्लिनिकात आणि आले तरी त्यांचे टायमिंग लिमिटेड असतात. आधीचा टाइम वेगळा होता ज्याच्यामध्ये आम्हाला काय झालं तर आम्ही फॅमिली डॉक्टर गेला त्यांनी चेक केलं आणि झालं. आता तसं नाही सा. एकतर फर्स्ट ऑफ ऑल सोसायटी अलाव करत नाही तुम्हाला बाहेर जाऊले आणि ट्रॅव्हलिंग करले. सेकंड थिंग ट्रॅव्हल अलाव केलं तरी तुमचे डॉक्टर टाइमवर असता हा नाही तुम्हाला होत नाही. तुमच्या डॉक्टरच्या टायमिंग तुम्हाला वाट बघायला लागतं की आता मला सिम्पटम चालू झालं सध्या पण माझे ऑक्सिजन, तर त्याच एक ऑक्सिमीटर कंपल्सरी घारा हवाय. सेकंड इम्पॉर्टंट थिंग अंग गरम वाटणं आणि थर्मोमीटर मध्ये टेम्परेचर दाखवणं हे दिस आर टू डिफरंट थिंग्स. त्यामुळे थर्मोमीटर कंपल्सरी हवं. थर्मोमीटर मध्ये टेम्परेचर असेल तरच त्याला ताप सांगायला.
तिसरं बीपी मशीन आणि एक चौथा शुगर चेक करायची मशीन. हे बेसिक 4 इन्स्ट्रुमेंट्स एक अगेन घेतले तर लायक आहे. तर तुम्हाला मॉनिटरिंग करायला इझी होईल आणि यू कॅन डिटेक्ट अर्ली अँड यू कॅन yourself can diagnose the things in now this my condition is deteriorating and I should go to the hospital or my condition is better and I should stay at home and continue home isolation. This is a slide showing corona virus कोणत्या वस्तूवरती किती समय राहता. This is the slide from NEJM, New England Journal of Medicine. आता पेपर्स जे टिश्यू पेपर्स वगैरे असतात त्याच्यानंतर 3 घंटे राहतं. तुमच्या कॉपरच्या भांडीवरती 4 घंटे. कार्डबोर्ड जे आता तुम्ही आता कोरोना सीझन मध्ये तुम्ही मार्केट्स वगैरे जेव्हा अलाउड नाही असं तर मस्त जण तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता, तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट, तर ते कार्ड बॉक्स मध्ये प्रोव्हाइड करतं. तर त्या कार्ड बॉक्स वरती एक 24 तास कोरोना व्हायरसचे जंतू विषाणू असतं. त्याच्यामुळे आईल्यापर्यंत त्यांनी दिल्यापर्यंत यू हॅव टू वेअर ग्लोव्ज अँड यू टू टेक इन. आणि तुम्ही एका घराच्या एका कॉर्नरन ठेवल्या हव्या तर नेक्स्ट 24 आवर्स मिनिमम त्याला टच करले कामे ना. नंतर वूड वरती लाकडाच्या वस्तूवरती 2 दिवस हजार असतात, कापडांवरती 2 दिवस हजार असतात, स्टील वरती 2 ते 3 दिवस, प्लास्टिक वरती 3 दिवस. सो ऑन अन ऍव्हरेज आय से 72 आवर्स, 3 दिवस. इथल्या प्रत्येक ह्याला किती लक्षात ठेवायचे हे नाही. युजली कन्सिडर एज अ कॉमनली एज 3 डेज. खैलो वस्तू बाहेरसून घार आणली 3 डेज डोंट टच दॅट, कीप इट इन द सेफ वन कॉर्नर. मग हे पेपर मनी जे बँक ट्रान्झॅक्शन करतं, जे कॅशियर असतं, तिथं काय काय जणांचं शॉप असतं, त्या पेपरांत कोरोना ट्रान्सफर होतं. त्याच्यात 4 दिवस कोरोना व्हायरस असतं. त्याच्यामुळे गो फॉर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन, यूज डिजिटल ऍप्स, पेटीएम किंवा भीम असेल काय तुमचे पे, सो यूज मेक द ट्रान्झॅक्शन सेफ. मग हे सर्जिकल मास्कच्या बाहेरल्या पोर्शनवरती 7 दिवस असतं. कोविड केअर इन प्रेग्नन्सी, ह्याच्यावरती मी थोडंसं 5 मिनिटं एलॉबरेट करीन. आता प्रेग्नन्सी तुमचे समजा कोविड प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असतात आणि तुम्हाला काय सिम्पटम्स नाही सा, सो यू शुड फॉलो द सेम प्रिकॉशन ॲज अ नॉर्मल पर्सन. 3 इम्पॉर्टंट प्रिकॉशन: वेअर अ मास्क, डू सोशल डिस्टन्सिंग आणि पिरियॉडिक रेग्युलर हँड वॉशिंग. तर दिस 3 कॉमन रूल्स अप्लायज टू कॉमनली. आता मास्क घाराघारचे आगत नाही, पण तुम्ही जर म्हणजे कुठे कॉमन पब्लिक प्लेसमध्ये जाणता तेव्हा मास्क घालणं कंपल्सरी मास्क घालायचं. सोशल डिस्टन्सिंग 2 माळ्याच्या भीतर ऍटलीस्ट 6 फीट किंवा 1.5 to 2 मीटरचा डिस्टन्स मेंटेन ठेवूनच तुम्ही क्लिनिकला जाणता, खैव जाणता, सोनोग्राफी करायला जाणता, तर यू हॅव टू मेंटेन द सोशल डिस्टन्सिंग. तिसरा, यू हॅव टू रिपीटेडली कीप युअर हँड वॉशिंग, बिकॉज दिस आर द 2 मोड्स. एक तर तोंडाच्या ड्रॉपलेट्सनी स्प्रेड होतं, त्याला तुम्हाला मास्क घालायचं कंपल्सरी आहे. कॉन्टॅक्टमध्ये येऊ नये आपण म्हणून सोशल डिस्टन्सिंग आणि हँड वॉशिंग करले कंपल्सरी आहे. आणि केअर मध्ये काय घ्यायला हवं की तुम्हाला आता तुम्हाला समजा सिम्पटम तुम्ही प्रेग्नन्सी असा पण सिम्पटम्स नाही असा, तर दिस 3 प्रिकॉशन्स आर मस्ट. दिस आर द बेसिक कॉर्नरस्टोन ऑफ एनी. तुम्ही प्रेग्नंट असं नसेल, दिस आर द कॉर्नरस्टोन. मग हे मिनिमाइज द व्हिजिट टू डॉक्टर्स. म्हणजे जे तुमची नॉर्मली डॉक्टर्स कॉल एव्हरी मंथली चेकअप फॉर नावडेज फॉर टू बी मोर सेफर, दे कॉल फॉर मंथली. बट जर तुम्हाला कोविड केअर यू हॅव टू लिमिट युअर व्हिजिट्स ओनली टू 4 to 5 times. एक 12 वीक्स तुमच्या मग एक 20th वीक, एक 28 वीक आणि मग एक 36 वीक, जे म्हणजे 3रा महिना, 5वा महिना, 7वा महिना आणि 9वा महिना. आणि C2 वीक की तुमच्या ज्या डॉक्टरची ज्या दिवशी अपॉइंटमेंट असली त्याच दिवशी तुमची सोनोग्राफी प्लॅन करा. म्हणजे तुम्ही लिमिटेड, म्हणजे जे मी व्हिजिट असता घराच्या बाहेर ते तुम्ही एकदा व्हिजिट करले, मग एकदा ब्लड टेस्ट करले, मग एकदा यू कॅन कन्सल्ट टेलिफोनिकली टू अ डॉक्टर की तुम्हाला काय टेस्ट हवंय, तुम्ही आधीच आम्हाला सांगा. त्या ब्लड कलेक्शन सॅम्पल करून तुम्ही ब्लड सॅम्पल घेऊनच तुम्ही डॉक्टरकडे जावा. मग तुम्हाला सेकंड 2-3 टाइम्स डॉक्टरकडे जायची आगत नाही असं. सो यू मिनिमाइज युअर व्हिजिट टू द डॉक्टर्स अनलेस इट इज एमर्जन्सी. मग जर अनफॉर्च्युनेटली जर तुम्हाला काय त्याच्यानंतर प्रेग्नन्सीच्या दौरान तुम्हाला सिम्पटम्स आले की मला जर असा, मला खोंक चालू झाली किंवा मला काहीतरी ब्रेथलेसनेस होत असा, यू हॅव टू रिपोर्ट युअर गायनेकोलॉजिस्ट की असे मला सिम्पटम्स असा अँड गेट युअर सेल्फ टेस्टेड. नाव कोविड पॉझिटिव्ह, सपोज इफ इट इज पेशंट इज कोविड पॉझिटिव्ह आणि तुम्ही प्रेग्नन्सी तुमची तर प्रेग्नन्सी कंटिन्यू करले होईल, प्रेग्नन्सी टर्मिनेट करायची काही वागत नाही. प्रेग्नन्सीच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये कोविडच्या अजूनपर्यंतच्या स्टडीजमध्ये कोरोनाच्या निमित्ताने बाळावरती काय परिणाम म्हणजे टेरेटोजेनिसिटी किंवा काय हार्ट बॉडी पार्ट्स डेव्हलप होत नाही असं काही स्टडीज नाही. यू कॅन सेफली कंटिन्यू युअर प्रेग्नन्सी, बट इफ द तुमचे जे कोविड टेस्ट जर पॉझिटिव्ह आले तर नेक्स्ट 14 days तुम्ही घराच्या बाहेर पडायचं नाही. नाउ 2 थिंग्स.
वन थिंग, जर तुम्हाला सिम्पटम्स माइल्ड असा 1-2 दिवस येऊन गेल्या मग तुम्ही पुरा नॉर्मल झाले, ऍट दॅट टाइम यू हॅव टू कंटिन्यू होम आयसोलेशन. तुम्ही घराच राहून तुमचे बाकीचे जे पॅरामीटर्स मी सांगितले, मॉनिटर युअर ऑक्सिजन लेवल, टेक प्लेंटी ऑफ फ्लुइड्स, पाणी भरपूर प्या, गुड आहार, चांगला आहार घ्या, न्यूट्रिशन, फ्रुट्स, व्हेजिटेबल्स का, आणि यू टेक रेस्ट ॲट होम. आणि तुमची समजा जर शेड्यूल डॉक्टरची व्हिजिट असेल त्याच टायमाला आणि तुम्ही क्वारंटाईन पिरियडमध्ये असाल, so you inform your doctor that I'm in the quarantine period or I'm in the home isolation, so I cannot come to your clinic. I'll come after completing my quarantine period, which is 14 days from the first contact. Okay, second thing, बाकी ह्याच्यामध्ये कोविड स्टेटस तर तुमचं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतं. आता तुम्हाला समजा इन केस प्रेग्नंट लेडीला लेबर पेन चालू झालं आणि त्याचा स्टेटस पॉझिटिव्ह असतं, तर तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी करायचं का सिझेरियन सेक्शन करायचंय? तर कोविड पॉझिटिव्ह स्टेटस, आय वुड लाईक टू स्ट्रेस ओव्हर हिअर की कोविड पॉझिटिव्ह झालं तर तुमच्या मोड ऑफ डिलिव्हरी डिसाईड करत नाही. कोविड पॉझिटिव्ह असं म्हणून सिझेरियन सेक्शन करायची अगत नाही. कोविड पॉझिटिव्ह पेशंट कॅन ऑल्सो डिलिव्हर नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकतं. तुम्हाला जर फक्त मेडिकल रिझन्स, जे कोविड नसतानाही मेडिकल रिझन काय असतं ते मेडिकल रिझन असले तर मात्र सिझेरियन सेक्शन, अदरवाईज कोविड पॉझिटिव्ह स्टेटस तुमच्या मोड ऑफ डिलिव्हरी डिसाईड करत नाही. यू कॅन लिव्ह अ नॉर्मल प्रेग्नन्सी, यू कॅन हॅव अ नॉर्मल डिलिव्हरी. डिलिव्हरी झाल्यापर्यंत आतापर्यंत म्हणजे व्हर्टिकल ट्रान्समिशन होता नाही. काही जणांचा प्रश्न होतो व्हर्टिकल ट्रान्समिशन सांगाल तर आईपासून बाळाला ट्रान्सफर होता नाही. व्हेरी लिमिटेड एव्हिडन्स असता, अजूनपर्यंत पूर्ण डेटा नाही असा, पण देअर आर केसेस व्हर्टिकल ट्रान्समिशन झालचा, म्हणजे प्रेग्नंट लेडी पासून त्याच्या होणाऱ्या बाळा असते. पण जे रेस्पिरेटरी कोविडचे जे व्हायरस असतात ते अजूनपर्यंत जे वजायनाचे जे प्रायव्हेट पैसे जे सिक्रिशन्स, जी वाट ज्याच्यातून बाळ बाहेर येतात त्याच्यात अजूनपर्यंत डिटेक्ट झाले नाही सा कोविड व्हायरसच्या त्या सॅम्पलात. त्याच्यामुळे डिलिव्हरी नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, सिझेरियन्स करायची लागत नाही. मग हे ब्रेस्ट मिल्क जन्म झाल्यापर्यंत म्हणजे आईचे दूध, तर ह्या आईच्या दुधामध्ये पण हे कोविडचे जे व्हायरस आहे, विषाणू आहे, हे अजूनपर्यंत डिटेक्ट झाले नाही. त्याच्यामुळे डिलिव्हरी झाल्यापर्यंत कोविड पॉझिटिव्ह जरी असली तरी आईचे दूध बाळाला देऊ शकतात. विल सी ना आफ्टर डिलिव्हरी. सपोज आफ्टर डिलिव्हरी जर आई कोविड पॉझिटिव्ह आहे, बट बोथ आईले आणि बाळाले दोन्ही वेगवेगळ्या सेपरेट रूमात ठेवलं, तिथून जे रेस्पिरेटरी ड्रॉपलेटनी स्प्रेड होतं, तर रेस्पिरेटरी ड्रॉपलेटनी म्हणून ऍटलीस्ट फॉर 14 days दे शुड स्टे सेपरेट. पण आईचे दूध तुम्ही ब्रेस्ट पंप, सक्शन पंप, मिल्कनी एक्स्ट्रॅक्टरनी एक्स्ट्रॅक्ट करून एक हेल्थी हेअर केअर प्रोव्हायडर, नर्स असून दे किंवा त्यांचे हजबंड असून दे किंवा घरातले कोणी जणचे हेल्थी हेल्थ केअर प्रोव्हायडर आहे, ते मिल्क एक्स्ट्रॅक्ट करून बाळाला देवले होईल. ते ब्रेस्ट मिल्कात कोविडचे विषाणू नाहीच नसता. सो आय थिंक दिस हॅव टच्ड ऑल द पॉइंट्स अबाउट द कोविड केअर इन प्रेग्नन्सी. बाकी रेस्ट ऑल रिमेन सेम. प्रेग्नन्सीमध्ये visitors should be minimum. If at all they want to do, they have to go in TP. I'll come that on point again in the care of transportation of the patient. मग एक तरी जण कोणतरी राहायला हवं. आता समजा कोविड पॉझिटिव्ह अम्मा असा आणि त्यांचे जर हजबंड पॉझिटिव्ह असेल तर इट इज बोथ ऑफ देम शुड बी इन द सेम रूम. पण जर हजबंड इज नेगेटिव्ह अँड स्टील द मदर इज पॉझिटिव्ह, इन दॅट केस जे हजबंड जो केअरटेकर असा, ही शुड वेअर मास्क, he should maintain social distance, he should wear gloves, but he is allowed to stay during pregnancy, during labor room and post pregnancy. But as far as possible, avoid visitors, do video consultation, do video calling, and avoid going to this. कोविड पॉझिटिव्ह झाला, आता कोविड पॉझिटिव्ह झाला तर आस्पत्र कशा जाऊनच आहे. देर इज अ ट्रान्सपोर्ट ऑफ द कोविड पेशंट. ह्याच्यावर मी थोडे 2 शब्द सांगता. समजा तुम्हाला कोविड पॉझिटिव्ह झाला तर यू हॅव टू बुक अन ॲम्ब्युलन्स. तुम्ही रिक्षानी, टॅक्सीनी, ओला, उबेर करून गेलं तर तुम्ही आस्पत्र पाचता, पण तुम्ही पोहोचल्यापर्यंत तुम्ही ज्या पेशंट त्याच्या ओला उबेरच्या सीटवर कॉन्टॅक्टमध्ये येतात, तुमचे व्हायरस त्याच्यावर असतात, तर इतर कोणी जणांनी बुक केली तर दॅट पर्सन विल गेट अननेसेसरी, ही विल गेट कोविड पॉझिटिव्ह. त्याच्यामुळे ट्राय अँड पॉसिबल आणि यू हॅव टू बुक अन ॲम्ब्युलन्स. तुम्ही ॲम्ब्युलन्सच बुक करून 108 जे नॅशनल ॲम्ब्युलन्स असतात, जे फ्री ऑफ कॉस्ट असतात, गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस असतात, ते तुम्ही घरापासून तुम्हाला हॉस्पिटल पर्यंत ड्रॉप करेल. मग हे रिलेटिव्ह चे प्रश्न असतात की आम्ही ॲम्ब्युलन्स आम्हाला जावले होईल का नाही. सी दॅट पेशंट इज कोविड पॉझिटिव्ह पेशंट. कोविड पॉझिटिव्ह पेशंट जेव्हा श्वास घेतात ते ही कॅन शेअर द रेस्पिरेटरी ड्रॉपलेट त्याच्या आजूबाजूच्या ह्याच्यात पॉझिटिव्ह. त्यामुळे कोणी रिलेटिव्ह शुड नॉट अकंपनी इन द सेम ॲम्ब्युलन्स. तुम्ही त्यांच्या फाटलं तुम्हाला जाऊचंच असतं, तुम्ही फाटलं तुम्ही जे ऍडमिशन प्रोसेस आणि केलं त्याच्या फाटल्याच्या एक सेपरेट गाडी करून, तुमची गाडी असेल तर प्रायव्हेट ओन गाडी असेल तर गाडी, नाहीतर तुम्ही ओला उबेर करून फाटलूसून जावा, पण यू डोंट गो इन दॅट सेम ॲम्ब्युलन्स.
देन पेशंट तुमचे जेव्हा ऍडमिट असतात, सो देन नो विजिटर्स आर अलाउड टू विजिट कोविड पॉझिटिव्ह पेशंट्स. द ओनली रिझन कारण की ह्याच्यात टू लिमिट द स्प्रेड ऑफ द कोरोना इन्फेक्शन अमॉंग द हेल्दी. तर समजा कारण की आउट ऑफ द इमोशन, सपोज कोणाचे आम्हा बाबा ऍडमिट असतात आणि एकदम सिरियस असतं आणि आम्हाला बघायचं आहे, पण हे बघताना तुम्ही त्या पूर्ण, कारण की हॉस्पिटल इज फुल ऑफ कोरोना पेशंट, कोविड पॉझिटिव्ह हॉस्पिटल असतं, ते फुल ऑफ कोरोना व्हायरस असतं, त्याचे एन्व्हायरमेंट पूर्ण कोरोना असतं व्हायरस. तुम्ही स्वतःला एक्सपोज करता, स्वतः एक्सपोज होऊन तुम्ही घरा जाता, घरा अजून 4 जणांना एक्सपोज करता. सो एक तर जो आहे तो सिरियस आहे, पण तुम्ही ते आउट ऑफ इमोशन यू आर इन्फेक्टिंग ऑल द रिमेनिंग बिहाइंड विच आर हेल्दी. सो प्लीज नो विजिटर्स शुड टू गो मीट द कोविड पॉझिटिव्ह पेशंट. तुम्ही बघायचं असेल, यू कॅन रिक्वेस्ट युअर डॉक्टर टू गो व्हिडिओ कॉलिंग. तुम्ही फोनवर बोलू शकता, आणि जे फक्त प्लेन ऑक्सिजनवर आहे, जे विदाउट एनी व्हेंटिलेटरवर असेल, त्यांना तुम्ही फोन करून तुम्ही बोलू शकता त्यांच्या व्हिडिओ कॉलिंग. त्यांना व्हॉट्सअप आजकाल एवढे डिजिटल इज सो ऍडव्हान्स. मग हे डिस्चार्ज झाल्यापर्यंत, पेशंट तुमचं ठीक झाल्यापर्यंत डिस्चार्ज करायचं. तर डिस्चार्ज करताना सेम प्रोसिजर फॉलो करले, ॲम्ब्युलन्स बुक करून त्या ॲम्ब्युलन्सनेच घरा येवले. डिस्चार्ज क्रायटेरिया इंगड असतं. डिस्चार्ज आम्ही जेव्हा करता पेशंटला, तर वी डोंट डू कोविड स्वॅप फॉर एव्हरी पेशंट फॉर इज बीन डिस्चार्ज. सिम्पटम ऑनसेट, म्हणजे जेव्हापासून तुमचे सिम्पटम्स चालू झाले तेव्हापासून 10 दिवस जर पेशंटला झाले, किंवा लास्टचे 3, ज्याच्यात कोणी स्टार्टिंगला ऑक्सिजन लागला आणि लास्टचे 3 दिवस ऑक्सिजन नाही लागले, त्यांना आम्ही डिस्चार्ज करतो. तर त्याचं रिझन असं की कारण की कोविड स्वॅब टेस्ट केल्या निगेटिव्ह होले दीड महिना लागतात. म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही की ते दीड महिना इन्फेक्टेड असतं पेशंट. पेशंटची मॅक्सिमम इन्फेक्टिव्हिटी फर्स्ट 10 डेज मध्ये असतं. त्याच्यापर्यंत महिनासर व्हायरस श्रेड करतं, पण द ग्राफ द गुड स्लो. त्याच्यामुळे डिस्चार्ज झाल्यापर्यंत आम्ही प्रत्येक पेशंटला 2 वीक्स होम क्वारंटाईन ऍडवाइस करता. होम आयसोलेशन म्हणजे एका रूम मध्येच तुम्ही हॅव टू आयसोलेट, आणि जे काही प्रिकॉशन होम आयसोलेशन मध्ये करता, दॅट सेम प्रिकॉशन टू बी फॉलोड बाय दॅट पेशंट इवन आफ्टर द डिस्चार्ज. आता कोविड पॉझिटिव्ह असतं ते किती असतात, कारण की ते जे स्वॅब टेस्ट मशीनची जे RT-PCR मशीन असतात, कधी काय म्हणतं की व्हायरस ते डोंट डिफरन्शिएट बिटवीन द लाईव्ह वेसेल आणि डेड वेसेल आहे. म्हणजे जिवंत किटाणू आणि मेलेले किटाणू मध्ये ते डिफरन्शिएट करू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुमचे किटाणू नष्ट झाले, पण ते व्हायरस जे मेलेले किटाणू ते तुमच्या शरीरात आहे, तरी वो स्वॅब टेस्ट पॉझिटिव्ह दाखवेल. पण त्याचा अर्थ हे नाही की तुम्हाला कोविडचा अजूनपर्यंत तुम्हाला इफेक्ट असता. तर आम्ही कोविड निगेटिव्ह फक्त स्वॅब कोणाकोणाला करतं, जे प्रेग्नंट लेडीजला स्वॅब शुड बी निगेटिव्ह बिफोर डिस्चार्ज. ते स्वॅब निगेटिव्ह आल्याशिवाय डिस्चार्ज घेऊ शकत नाही. सेकंड, जे HIV पेशंट्स आहे, कॅन्सर पेशंट्स आहे, जे ऑर्गन ट्रान्सप्लांट आहेत, ह्यांना स्वॅब निगेटिव्ह झाल्यानंतरच डिस्चार्ज करतो, बिकॉज कारण हे इम्युनो कॉम्प्रोमाइज पेशंट आहे, यांची रोगप्रतिकार शक्ती एवढं असतं. दिस इज अ ब्युटिफुल स्लाइड. मोस्ट ऑफ द पीपल, मस्त जणांचं एक मिथ असतं, आता मला कोविड होऊन गेला, आता माझ्या शरीरात अँटीबॉडी असतं, मालेच काय मी बाकी इंगड जणांसो अँटीबॉडी देऊ शकता, आणि मालेच नाही तर मी इंगड जणांसो वाचवू शकता. सो त्यांना अचानक एक दिवस वाटायला लागतं की आता मी सुपरमॅन झालं. आता तसं काय नाही सर, डोंट वरी. अजूनपर्यंत तुमच्या अँटीबॉडीजने तुम्हाला तुमच्या शरीराला किती प्रोटेक्शन देऊ शकेल, अजून व त्याचं ड्युरेशन इट इज नॉट नोन, बिकॉज दिस इज अ नोवल कोरोना व्हायरस. पूरा जण स्टडी म्हणजे दे ऑल आर लर्निंग इन द फेज. ऍज द टाइम गोज, द टाइम विल टेल की हाऊ मच इट इज प्रोटेक्टिव्ह. बट ॲज ऑफ नाउ इट इज प्रोटेक्टिव्ह ओनली फॉर 4 to 6 weeks, म्हणजे 1 ते 1.5 महिनाच फक्त प्रोटेक्शन लास्ट होता. इज द रिइन्फेक्शन पॉसिबल? येस, दिस पॉसिबल. चायनामध्ये तुम्ही रिइन्फेक्शन हॅज बीन अकर्ड. इन मुंबई इन द लास्ट 1 month वी हॅव 4 cases ऑफ द रिइन्फेक्शन. पण एकदा इन्फेक्शन झाल्यापर्यंत त्याचे जे सेकंड इन्फेक्शन होतं, त्याची जी सिव्हिरिटी असतं ती उणे असतं, पण रिइन्फेक्शन होणारच नाही असं नसतं. सो त्यामुळे यू कॅन गेट इन्फेक्टेड. त्याच्यामुळे हे जे सोशल डिस्टन्सिंग फॉलो करूनचे, मास्क घालूनचे आणि सॅनिटायझर, हे यू हॅव टू फॉलो इट ऍटलीस्ट फॉर मिनिमम नेक्स्ट 2 to 3 years, बिकॉज दिस कोरोना इज नॉट गोइंग टू लिव्ह इंडिया कंट्री फॉर नेक्स्ट 2 to 3 years until unless the vaccines gets invented beforehand. So reinfection is possible. Don't become heroic act की आता मास्क घालणार नाही, आता मला इन्फेक्शन काय होणार नाही, सॅनिटायझरचा यूज करणार नाही. So you all have to follow that all basic rules apply at every stage. So let's come to the precautions. Precautions is the most important step. So these are the methods by which you can, म्हणजे तुम्ही हे फॉलो केलं तर तुम्ही तुमचे घरा, तुमच्या ऑफिसात तुम्ही you can avoid the having corona infection. So the first precaution, social distancing.
सोशल डिस्टन्सिंग आय हॅव रिपीटेड, म्हणजे 2-3 वेळा मी आधी सांगितलं. आणि देर आर इट्स गोइंग ऑन सिन्स 6 months. तुम्ही हॅलो ट्यून, तुमच्या कॉलर ट्यून ऐका, त्याच्या आधी तुम्हाला प्रत्येक मोबाईल ऑपरेटर सांगतं, तुमच्या फेसबुक अंत आहेत, व्हॉट्सअप अंत येतं, गव्हर्नमेंट प्रत्येक बॅनर्स लावत असं, बीएमसी रॅली करतं. पण यू हॅव टू दिस इज कीप ऑन बंबार्डिंग. तुम्ही हे फॉलो केलं तर ऍटलीस्ट द नंबर्स विच आर गोइंग हाय इट विल कम डाऊन. सो बट द पीपल व्हेरी अनफॉर्च्युनेटली, people in Mumbai, at least I say because I stay in Mumbai. मुंबईत राहत असताना मी ऍक्च्युअली जी परिस्थिती आता बघता बाहेर, इट इज व्हेरी डिस्ट्रेसिंग. म्हणजे खूप वाईट वाटतं मला की देर इज नथिंग इज बीन फॉलोड. अँड पुरा जण फक्त ऑल ब्लेम गव्हर्नमेंट. देर इज नो पॉइंट इन ब्लेमिंग गव्हर्नमेंट until you follow all the precautions. You follow and still the cases on rise, then blame the government. पण you have to follow that certain things. I will show you. सोशल डिस्टन्सिंग म्हणजे 2 जणांच्या भीतरचा डिस्टन्स. तर 2 व्यक्ती तुम्ही घरावर असले तरी तुमच्या आम्मा बाबांचं तुम्ही भेट, तुम्ही ऑफिसातून येता, तुमच्या आम्मा बाबाच्या आणि तुमच्या म्हणजे तुम्ही कोणत्याही 2 व्यक्तीच्या मध्ये डिस्टन्स इट हॅज टू बी 1 to 2 meters, 1.5 ते 2 मीटरचे डिस्टन्स ठेवूनच बोलायला पाहिजे. आणि ऑलवेज ऍट द टाइम घरा तुम्ही जर तुम्ही ऑल आर हेल्दी, जर तुम्ही घरा पूर्ण जण हेल्दी असेल तर घरा मास्क वापरायची लागत नाही. पण सोशल डिस्टन्सिंग हॅज टू बी फॉलोड. तर सोशल डिस्टन्सिंग मध्ये 2 व्यक्तीच्या मध्ये जो डिस्टन्स असा ते कमीत कमी 1.5 ते 2 मीटरचा असायला हवा. नाव दिस इज अ स्लाइड, यू कॅन सी इट कॉमनली तुमच्या म्हणजे लोकल सब्जी मार्केटमध्ये तुम्ही जाणता. सी इथे कोण फॉलो नाही करत सोशल डिस्टन्सिंग. बरेच एकदम चिपकून आणि अगेजणच घाई असतात मार्केट घेऊन घरा जाऊनची. पण इफ यू फेल टू फॉलो दिस, यू विल हॅव द कोरोना व्हायरस इन्फेक्शन. मग घरा जाऊन कोरोनाचे सिम्टम्स आले तर मग विचार करू नका की मी तर काही बाहेर गेलेच नाही, 3 महिन्यापासून मी फक्त काय, मग मला कोरोना कसा आला. भाजी घेऊन जात, तुम्ही सोशल डिस्टन्सिंग फॉलो नाही केलं, मास्क प्रॉपरली घातले नाही. यू कॅन सी वन ऑफ द लेडी, शी इज टचिंग द मास्क अँड द मास्क त्याच्या नोजच्या खाली असता. सो हाऊ इट्स गोइंग टू सेव्ह हर. सो प्लीज डोंट डू दिस. तुम्ही मार्केटमध्ये गेला तरी हो, बी अ रेस्पॉन्सिबल सिटीजन. अँड जर तुम्ही असं कोणी करताना दिसत असेल की तुम्ही सोशल डिस्टन्सिंग फॉलो, यू कॅन एक्सप्लेन देम, यू कॅन टीच देम की दिस इज द मेथड विच यू कॅन हॅव प्रिव्हेंट. इवन इन युअर सोसायटी, म्हणजे कोणाकोणाच्या सोसायटीमध्ये भाजीवाला वन्स अ वीक किंवा ट्वाइस अ वीक येतात, तेव्हा यू कॅन फॉलो द सोशल डिस्टन्सिंग अँड यू कॅन सेव्ह युअर सोसायटी ऑल्सो. सी दिस इज द फोटो पिक विच आय क्लिक गणपतीच्या टायमाला दादर फुल मार्केटात गेलेलं. सी वेअर इज अ सोशल डिस्टन्सिंग, यू कॅन सी हाऊ पथेटिक इज अ कंडिशन. म्हणजे लिटरली मी स्वतः तिकडे जाऊन आय वॉज सिटिंग बॅक इन द कार अँड थिंकिंग की कसे वाचणार आहे मुंबईकर म्हणजे गव्हर्नमेंटची इथं लिस्ट झाडली की पंडालांत हे करू नका, गॅदरिंग करू नका. बट सी हाऊ द पीपल आर, एक फॉलो करत नाही. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट प्रिकॉशन, वेअर मास्क ॲट पब्लिक प्लेसेस. प्लीज वेअर मास्क ॲट द पब्लिक प्लेसेस. ना ह्याच्यात मस्त मी तसा की मास्क खैल घालूनच आहे, कोणत्या प्रकारे घालूनच आहे. सो आय विल कम इन दिस. नाउ देर आर डिफरंट टाइप्स ऑफ मास्क अवेलेबल इन द मार्केट. एक जो लेफ्ट हँड साइड असा ब्लॅक कलरचा, दॅट इज कॉटन मास्क, दॅट इज अ सिम्पल मास्क. मग एक असा एक तो सर्जिकल 3 प्लायर मास्क. मग एक असा N95 मास्क. आणि लास्ट जो राईट हँड साइड एक्स्ट्रीम राईट असा तो N95 मास्क विथ वाल्व, एक्सपिरेटरी वाल्व. फर्स्ट ऑफ ऑल आय लाईक टू क्लिअर, जो N95 मास्क विथ वाल्व आहे, यू नेव्हर परचेस दॅट. केदावर तुम्ही ते परचेस करू नका विथ दॅट वाल्व. तुम्ही वाल्व, समजा इफ यू आर पॉझिटिव्ह पेशंट, तुम्ही वाल्ववाला मास्क घातला किंवा कोणी पॉझिटिव्ह पेशंट असेल, त्यांनी जर वाल्ववाला मास्क घातला, दिस वाल्व दे आर द चीपर वाल्व. सो दे आर ओनली वन वे वाल्व. म्हणजे तुम्ही जे श्वास घेता, तुम्ही श्वास घेताना ते तुम्हाला कोरोना व्हायरस भीतर येणार, पण तुम्ही जे श्वास सोडता आणि जो पेशंट पॉझिटिव्ह पेशंट असेल त्या वाल्वच्या थ्रू लीक होऊन आणि बरेचसे तुमचे 10 जण इन्फेक्ट करणार. त्याच्यामुळे मास्क घालताना मास्क शुड बी वाल्वलेस, वाल्व नसायला हवे. There are special type of masks which are used in industry, which are provided with a HEPA filter. जर ते तुम्ही तिथले महाराजचे मास्क, ते 10,000-15,000 मास्क येतात, ते मास्क जर वापरत असाल तर यू कॅन यूज विथ अ फिल्टर. बट दिस सिम्पल 100 रुपीज मास्क विथ वाल्व, प्लीज डोंट बाय इट. ऑनलाईन दुकान असून केव्हा तुम्हाला हे फ्री हो गावलं तर हे बाय करलं ना. And we also tell this to all your society members, your office colleagues, that please don't buy the mask with the valves. Okay, which are the masks which we can buy? Now this simple cloth mask, जे कापडाने बनवलेलं मास्क आहे, that is also sufficient. Now the only purpose of the maskचा पर्पज काय असता? आता कोरोना व्हायरस जसं मी सांगितलंय, आमच्या शरीरात खळीसून एंट्री करतात, तर नाकासून आणि तोंडासून. So we have to cover the face, nose and mouth. हा पोर्ट हे तुम्ही कव्हर केलंय तर तुम्हाला जे मिनिमम, सी इट इज नॉट की तुम्ही हे कव्हर केलंय तर तुम्हाला 100% कोरोना होणार नाही असं नसतं.
पण ऍटलिस्ट समवेअर अराउंड 80-90% वी कॅन बी शुअर की आमचा व्हायरस आमच्या मित्र जाणार नाही. सी 10-15% इज ऑलवेज देर इज अ रिस्क. बट त्या 10-15च्या रिस्क मध्ये मी मास्कच घालणार नाही, मास्क काय युजफुलच नाही असं नसतं. सो यू हॅव टू वेअर मास्क ॲट द पब्लिक प्लेसेस. बीट अ सिम्पल क्लॉथ मास्क. जर कोणाला मास्क घ्यायचे म्हणजे पैसे नसले, सिम्पल तुमचा रुमाल, टॉवेल, क्लीन टॉवेल, ते पण तुम्ही जे फोल्ड करून तुम्ही जर बांधला, that is also sufficient, equally protective. 60-80% of the protection can be provided with that simple cloth mask also. Second mask is this 3-ply mask, surgical mask, which I'm going to show. This is a surgical simple 3-ply mask. Now this mask हे कॉमन पब्लिकास सफिशियंट असा कोरोना व्हायरस इन्फेक्शन पासून प्रिव्हेंट करले. ह्याची जी फिल्टरिंग कॅपॅसिटी असा, फिल्टरिंग पोर असा, ते 80-85% ऑफ द टाइम्स इट कॅन प्रिव्हेंट एनी बॅक्टेरिया, एनी व्हायरल इन्फेक्शन. बट देर आर स्टेप्स टू वेअर इट. आय विल शो यू. बट दिस इज कॉल्ड N95 mask. Now this is a N95 mask is a 3mm N95 mask. Now his now N95 kita asa because it is 95% of the time when they are tested, 95% of the time the particles will not enter, will do, because it has been tested with the by applying various glass and then the gas मध्ये produce करून ते test करता. That is why it is called as a N95 mask. So I'll show you how the simple mask. This is a mask to be used by everyone. हे mask पूर्ण जणांनी use करला हवे. This mask is sufficient enough. Now हे mask use करताना, so these are certain precautions I would like to tell. हे मास्क यूज करताना यू शुड ऑलवेज होल्ड द मास्क विथ इट्स हे जे कान असतं इयरचे हे या धाग्यापासून पकडायला हवे. ह्या मास्कला केदावो ह्याच्या फ्रंट पोर्शनला टच करते कामा नये. यूज केल्याच्या पर्यंत आणि यूज केल्याच्या नंतर हो हे मास्क कानापासून टच करून यू हॅव टू अप्लाय ओव्हर द फेस आणि हे कानात घालायचं. हे घातल्यापर्यंत इकडे एक स्ट्रिंग असतं, हे स्ट्रिंग तुम्ही टाईट करले. हे टाईट केल्यापर्यंत तुमची एअर इथून एंट्री होणार नाही आणि तुम्ही एकदम प्रोटेक्टेड असणार आहे. काढताना तुम्ही हे स्ट्रिंग पासून पकडूनच काढायचंय. का काढायचं? ह्याच्या फ्रंट पोर्शन केदावो टच करले कामे ना. काय तुम्ही आता समजा हे मास्क घालून तुम्ही सभेत जाता, गॅदरिंग मध्ये जाता, सोसायटीत जाता, खाली भाजी आणायला जाता, त्याला कोणी बोलतं रेस्पिरेटरी ड्रॉपलेट उडतं. ते रेस्पिरेटरी ड्रॉपलेट पुरा मास्कच्या फ्रंट फेसवर आणतं आणि हेच मास्क तुम्ही असं करून खाली ओढल्या तर तुमच्या त्या मास्कचा पर्पज सर होणार नाही. तेच कारण तुमचे जंतू तुमच्या हातावर होतं आणि तेच तुम्ही खाताना वगैरे तुमच्या पोटात जातं. तर मास्कचा पर्पज असं पूर्ण डिफीट होतं. त्याच्यामुळे हे फ्रंट ऑफ द मास्क शुड नॉट बी टच एनी टाइम. चुकान मास्क जर टच झालाय तर इमिडिएटली यू हॅव टू डू अ हँड वॉश विथ अ सॅनिटायझर. मास्क काढताना तुम्ही फक्त हे जे इयर स्ट्रिंग्स आहेत हे पकडा आणि असं काढून डिस्पोज ऑफ करा. मास्क हे जे सिम्पल सर्जिकल मास्क असतं हे सिंगल यूज मास्क असतं. ह्याच्या टाइमलाईन कॅपॅसिटी इट शुड नॉट बी यूज मोर दॅन 8 hours, 8 तासाच्या वर यूज करायचं नाही. सिंगल यूज असा यूज केल्यापर्यंत यू हॅव टू डिस्पोज इट ऑफ इन अ गार्बेज बॅग. हे मास्क परत ठेवून परत वॉशेबल नाही सा. इव्हन मोस्ट ऑफ द N95 मास्क वॉशेबल नाही सा. पण आधीच्या टायमामध्ये खूप स्केअरसिटी होती, मास्क खूप महाग झालेले, त्या टायमाला आम्ही रियूज करीत होतो. पण त्याच्या रियूज तुम्ही प्रत्येक टायमाला रियूज इट, तुम्ही त्याची फिल्टरिंग कॅपॅसिटी उण्या करत जाता एव्हरी टाइम. सो देन द प्रोटेक्शन विच इज सपोज टू गिव्ह तेवढं प्रोटेक्शन देत नाही. सो मास्क घालायची पद्धत, मास्क काढायची आणि घालायची पद्धत इट शुड इज व्हेरी इम्पॉर्टंट. ना आता मार्केटात मस्त आम्ही बघतो, मार्केटात जाता चाय काय वडापाव खायला दिसला मास्क असे खाली करता आणि मास्क वडापाव खाता मैतान ते मास्क वर घेता. नाव आय विल लाईक टू दिस इमेजनी मी तुम्हाला दाखवतं की हे जे तुम्ही समजा फर्स्ट जो इमेज आहे, फर्स्ट एकदम नंबर 1 जो त्यांनी मास्क घातल्याचा, सी तुम्ही जे काही गेल्यावर तुमचे जे कोरोना व्हायरस तुमच्या गळ्याच्या भीतर इथे तुम्ही पुरा एक्सपोज पार्टवर असतं, इथे असतं किंवा माथ्यावर असतं, इथे एक्सपोज झाले मैतान तुम्ही मास्क खाली केला. मास्क खाली केल्यापर्यंत काय होतं, ते जे व्हायरस आहे ते मास्कच्या भीतरच्या साईडलून पुरा कॉन्टॅमिनेट झालं आणि मग तुमचा वडापाव खाऊन झाल्यापर्यंत तुम्ही इथं मास्क वर चढवला म्हणजे ते तुम्ही त्याला तोंडातून आमच्या नाकातून वावले, त्याला एंट्री दिले त्याला पॉईंट. सो अंडरस्टँड द सिरियसनेस. सी वेन यू तुम्हाला काय खाऊनचे असतात, तुम्हाला काय पाणी पिऊनचे असतात, मास्क कानासून काढून पूर्ण खाली ठेवा, पाणी प्या, खा आणि मग मैतान रिअप्लाय करा. पण नुसतं त्याचं खाली करून फक्त पाणी खाऊन आणि परत तेच वर केलं तर तुमचं मास्क पुरा इकडचे जे भीतरचे व्हायरस आहे तर अगेन इट विल गो इन टू दिस. सो दिस इज व्हेरी डेंजरस. सो नो वन शुड यूज द मास्क इन दिस फॅशन. दिस आर द मोस्ट इम्पॉर्टंट कफ एटिकेट्स. कफ एटिकेट्स मध्ये आमच्या इंडियात आम्ही मस्त उणे फॉलो करता. That is the reason we are number 1 in tuberculosis in India, in the world. And but I am glad
हे जे हँडवॉश टेक्निक्स, कफ एटिकेट्स इफ वी कंटिन्यूज टू यूज इन फॉलो इन द एन्शुइंग टाइम, सो वी कॅन गेट क्युअर ऑफ रीड ऑफ ट्युबरक्लोसिस एज वेल. कफ एटिकेट्स म्हणजे कफ खोकताना डायरेक्ट तोंडावर खोकतं. मस्त जणांची सवय डायरेक्ट तोंड, पण खोकताना ऑलवेज यूज अ डिस्पोजेबल टिश्यू पेपर टू कव्हर युअर माउथ अँड नोज अँड थ्रो दॅट ऑफ. किंवा कफ करताना तुम्ही तुमच्या आर्म्समध्ये सीज करा अँड देन डोंट ब्लो डायरेक्टली. तुम्ही कोणाच्या चेहऱ्यावरती असं खोकू नका. Now, I have requested everyone to do hand wash techniques to keep a sanitizer set handy so that I can teach you the 7 steps of hand wash, how to do hand wash. So let me demonstrate. So hand wash techniques. The first step असा, तुम्ही केदाव हँड वॉश करताना तुम्ही भले साबणाने करा नाही तर सॅनिटायझरने करता. दिस इज अ palm. So first step is always clean palm with palm. So this area becomes clean. So the next step is between the back of the hand. हाताचा पाठीमागचा हिस्सा. हाताच्या पाठीमागचा हिस्सा एकदम क्लीन 5 टाइम्स. रिमेंबर, रिपीट इच स्टेप 5 टाइम्स. तिसरा, बॅक ऑफ द राईट हँड. फोर्थ स्टेप, तुम्ही इंटरलेसिंग बिटवीन फिंगर्स, बोटाच्या मध्ये, रिपीट इट 5 टाइम्स. नंतर मग बॅक ऑफ द हँड, पाम 5 टाइम्स, मग राईट 5 टाइम्स, मग अंगठा. बिकॉज दिस इज, तुम्ही हे वॉश करताना तुमचा अंगठा राहता, कधी पण हात क्लीन होत नाही, ते वेब स्पेसेस क्लीन होत नाही. त्याच्यामुळे नेक्स्ट इज अ थंब, दिस थंब राईट लेफ्ट. मग नाका, कारण की आम्ही पुरा हे करताना आमचे नाकाचे जे टिप्स आहेत हे क्लीन. त्यामुळे नेक्स्ट स्टेप इज दिस, टू क्लीन थरोली विथ अ सोप अँड वॉटर. देन इज अ रिस्ट अँड देन तुम्ही हात तुमच्या नळाच्या खाली रनिंग वॉटरच्या अंडर ठेवा. सो दिस स्टेप्स तुम्ही हे इझिली अवेलेबल आहे गुगलवरती. यू कॅन डाउनलोड इट, यू कॅन प्रॅक्टिस. And when you practice it, you realize this is a most important step. Then the things which we wear, gloves. Now gloves तुम्ही काय काय ठिकाणी वापरायला पाहिजे, काय काय ठिकाणी नाही वापरायला पाहिजे. But I see most of the times people coming to the market, they always wear gloves and come. Gloves घालायला काय प्रॉब्लेम नाही असा, पण ग्लोव्स काढताना इट हॅज टू बी व्हेरी केअरफुल. तुम्ही काढताना बाहेरच्या पोर्शनला खैलो, बाहेरच्या पोर्शनला टच न करता तुम्ही भीतरच्या पोर्शनसूनच हे करून स्लाइड करून काढल्यावर. तुम्ही बाहेरच्या पोर्शनलाच टच करून काढल्या तर मैतान ते कोरोना व्हायरस तुमच्या हँडवरती राहतात. फेस शिल्ड जे खाली दिलं असं, many of the peoples they buy face shield to go to market, but this face shield is not for the general public. हे हेल्थकेअर प्रोव्हायडरच असा. रिझन काय असा, फेस शिल्ड किती, फेस शिल्ड किती असतात तुमच्या तोंड तर मास्कनी कव्हर केलं पुरा, बाकीचे फेस शिल्ड फक्त आईज साठी असतात. आईज मधनं कोरोना व्हायरस जाऊन तर हे कोणाला म्हणता, तुम्हाला बाकीचे तुम्ही हेल्थकेअर तुम्ही मार्केट तुम्ही सोसायटी आणि गॅदरिंग्स मध्ये गेलं तर थंय तुम्ही हे मास्क, हे जे एरोझोल जनरेटिंग प्रोसिजर म्हणजे जिथे रेस्पिरेटरी ड्रॉपलेट चढ स्प्रेड होता ते खई होता. आजपर्यंत कोणाला आम्ही ट्यूबवर टाकताना, व्हेंटिलेटरवर टाकताना आमच्या तोंडासून डायरेक्ट मास्क तोंडावर येतात, ते त्याचा भपका असतात तो पुरा. मग कोणाला बायपॅप बाहेरून व्हेंटिलेटर लावताना त्याचे श्वासचं गती चढ असतात, त्याच्यानंतर तो वाल्व असतात, त्या वाल्वसून पुरा आर्जिबल स्प्रेड असतात. तर त्या मेडिकल पर्सनलाच हे फेस शिल्ड इम्पॉर्टंट असतात. जनरल पब्लिकास फेस शिल्डची अगत नाही सा. तिथून आता म्हणजे हे वी लाफ एट, म्हणजे आम्ही काल परवा मार्केटमध्ये गेलेलं, आय सी दिस एलियन लाईक पीपल विथ फेस शिल्ड. तर अगत नाही सर, कम्प्लिटली नॉट रिक्वायर्ड. ओनली मास्क अँड सॅनिटायझिंग अँड मेंटेन सोशल डिस्टन्सिंग, दिस इज एड्युकेट. नाउ वी हॅव टू स्टॉप ग्रीटिंग इच अदर, say to back to our old Indian tradition, saying namaste by folding the hands, both the hands together, because handshake केल्याने आम्हाला माहित नाही त्याचा स्टेटस काय असता, तो पॉझिटिव्ह असता, निगेटिव्ह असता, खै काय काय टच करून यायचा. तर त्याचा हात आम्ही, त्याचा इन्फेक्टेड हात आम्ही आमच्या हातात मिळवला नाही, ते कोरोना व्हायरस आम्ही गिफ्ट म्हणून आम्ही घारा घेऊन जातो. सो प्लीज डोंट डू हँडशेक. प्लीज ऑलवेज ग्रीट द पीपल बाय सेइंग नमस्ते, बाय फोल्डिंग युअर हँड्स, बोथ युअर हँड्स. सोशल गॅदरिंग्स, अवॉइड सोशल गॅदरिंग्स, बिकॉज द सोशल गॅदरिंग्स मध्ये मास मध्ये जमा होतं पब्लिक, मास मध्ये. आणि आम्हाला सांगायला साध्य नाही की कोणाला सर्दी खोकला असता, कोणाला माइल्ड सिम्पटम्स असतात तरी तो इग्नोर करता, नाही आम्ही झोपलं नाही त्याच्यामुळे झालं, हे सर्दी, काल थंड पाणी आंघोळ केली त्याच्यामुळे सर्दी झाली, मस्त काय काय रिझन देतात थंड पाणी पिल्याने. तर त्याच्याहून जे गॅदरिंग्स मध्ये अवॉइड करताना आम्हाला वी आर रिअली ॲट गोत नाही, ऑल आर सस्पेक्ट, कोणाकडून पण होऊ शकतं. त्याच्यामुळे प्लीज ट्राय अवॉइड सोशल गॅदरिंग्स. नाउ लेट्स कम टू द मिथ्स which are there in the everyone said. Let's try to clarify at least few myths which I can. So the first पहिलं तर कोरोनामध्ये एक्सरसाइज करायचं का नाही करायचं.
कोरोनामध्ये एक्सरसाइज यू शुड ट्राय अँड अवॉइड डू एक्सरसाइज, ट्राय अँड अवॉइड गोइंग टू द जिम, ट्राय अँड अवॉइड गोइंग टू युअर गार्डन. जर तुम्हाला जायचं पण असेल तर ऍटलीस्ट ट्राय अँड मेंटेन अ डिस्टन्स ऑफ 1.5 to 2 meters बिटवीन द टू पीपल. डोंट ट्राय टू बी व्हेरी क्लोज. बिकॉज का, कारण की आम्ही एक्सरसाइज करताना आमच्या वर्क ऑफ ब्रिथिंग चढ होतं. वर्क ऑफ ब्रिथिंग आम्ही चढ होतं तर आमच्या एअर रेस्पिरेटरी ड्रॉपलेट चढ स्प्रेड होतं, आणि रेस्पिरेटरी ड्रॉपलेट मी चढ श्रेड करता तर द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग कोरोना व्हायरस इन्फेक्शन इज मोर. दॅट्स द रिझन गव्हर्नमेंट इज स्टील नॉट अलाउइंग द जिम पीपल टू स्टार्ट द जिम. सो त्यांचे जिम नाही चालू करायच्या रिझन हे होतं. तर आम्ही जिम मध्ये काही लोकांचे हे होतं, हेल्थ केअर फिटनेस फ्रिक्स त्यांचे क्वेश्चन होतं की आम्ही मास्क घालून जिम करता, पण यू शुड नॉट वेअर मास्क वाईल वेअरिंग एक्सरसाइजिंग. द रिझन इज तुम्ही जेव्हा वर्क ऑफ ब्रिथिंग मोड होतं, वर्क ऑफ ब्रिथिंग मोड झाला आणि तुमच्या समोरसून पुरा मास्क असा तर तुम्हाला ब्रीथ करले डिफिकल्ट जाईल, आणि त्याच्यावर ब्रीथ करताना तुम्ही एकदम चढ ब्रीथ करताना तुमचे जे रेस्पिरेटरी ड्रॉपलेट स्वेटिंग होतं आणि त्यांनी मास्क पुरा ओला होतं, आणि ते मास्क दॅट कॅन सर्व एज अ सोर्स फॉर मायक्रो ऑर्गॅनिझम तिथे ग्रो होतं, and you can inhale certain other microorganism apart from the COVID. So therefore, maintain social distance if you are doing exercise. Don't wear mask while this. And as far as possible, try avoid doing exercise. Do home exercise. Do basic yoga asanas. Do anulom vilom, pranayam, which can build your lungs. You can make your lungs healthy. Because lungs healthy असलं तर तुम्हाला coronavirus impact होणे असतं. Try and do this home exercises rather than going gym and making body like Salman Khan. Next myth असा, can shoes spread the coronavirus? Now shoes, up till now there is no evidence, अजून काय एव्हिडन्स नाही की शूज वरती कोरोना व्हायरस येईल आणि कोरोना व्हायरस आमच्या घरात स्प्रेड होईल. पण इट इज ऑलवेज बेटर टू रिमूव्ह द शूज आउटसाइड द होम. आम्ही बाहेर खाई जाऊन येतं, शूज वरती डर्ट असतं, जर्म्स असतात, आणि कोणाच्या घरा जर दखले पोळशी असले, लहान पोळशी, ते लादीवरती क्रॉल करतात तसेच, आणि तेच लादीचे आमचे शूजचे जे हे असतं घाण तेच तोंडात टाकतात, आणि बाकी जे कॉमन इन्फेक्शन्स होतं, जुलाब होणं, नाहीतर मग ताप येणं, जर येणं. सो बेटर टू कीप शूज आउटसाइड द होम. एक मी तसा, आम्ही मास्क चढ टाइम घाल्यावर आम्हाला श्वास घ्यायला होत नाही, एकदम ऑक्सिजन आम्ही उभं, त्यास आम्ही मास्क घालतच नाही. असं नाही सा. मास्कच्या ज्या पोर्स असतात, यू कॅन सी मास्क म्हणजे एकदम कम्प्लीट फर्म 100% फर्म नाही सा. ह्याच्यात तुम्हाला दिसलं तसं बारीक बारीक होल असतात, त्या होलांपासून ऑक्सिजन पास होता, आणि त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड, नॉर्मली आम्ही ऑक्सिजन भीतर घेता आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकता, तर ऑक्सिजन त्यांचं पास होतं आणि कार्बन डायऑक्साईड घेतं. तर कम्प्लीट मास्क जास्त वेळ युज केल्याने असं काय नाही असं की तुम्हाला ऑक्सिजनचे तुमच्या शरीरात अभाव होणार किंवा कार्बन डायऑक्साईड तुमचं वाढणार. इट इज अ मिथ, इट इज अ फॉल्स. सॅनिटायझर, डॉक्टर तुम्ही सांगता सॅनिटायझर वापरायला पाहिजे, सॅनिटायझर मध्ये 70% 90% अल्कोहोल असलं पाहिजे, अल्कोहोलने व्हायरस मरतात. तर आम्ही अल्कोहोल पिले होईल का, असे काही प्रश्न विचारता. तर आन्सर इज नो, यू शुड नॉट ड्रिंक अल्कोहोल. कारण की अल्कोहोल इट सप्रेसेस द इम्युनिटी, आणि देर इज नो एव्हिडन्स की अल्कोहोल पिल्याने कोरोना व्हायरस जाणता किंवा कोरोना. फॉर द बेस्ट एक्झाम्पल लॉकडाऊन मध्ये ही अशी गर्दी तुम्ही बघितली असेल वाईन शॉपच्या बाहेर, एकदम लांब 4-5 किलोमीटर पर्यंत लाईन. पण त्याच्यानंतर तुम्ही ग्राफ बघितला तर त्याच्यानंतर कोरोना व्हायरस इन्फेक्शन मस्त वाढले. तिथं सोशल डिस्टन्सिंग फॉलो नाही केलं, मास्क वापरलं नाही, आणि दे हॅव कम इन कॉन्टॅक्ट अँड दे हॅव ड्रँक अल्कोहोल विच रिड्यूस देअर इम्युनिटी. त्याच्यामुळे स्ट्रिक्ट नो फॉर अल्कोहोल, बिकॉज अल्कोहोल इज हार्मफुल फॉर द हेल्थ. असे केदाव केलं नाही. इफ इट इज पॉसिबल, ट्राय टू मिनिमाइज इट टू व्हेरी व्हेरी लेस. थर्मल स्कॅनर्स जे एअरपोर्टात, सोसायटीच्या गेटवर, हॉस्पिटलच्या एंट्रन्सवर थर्मल ते स्कॅनरचे चेक करतात, टेम्परेचर एक गन असतं. तर मस्त जणांचं हे मिथ असतं की त्यांनी डिटेक्ट केलं तर त्यांनी कोरोना असताना कळतं. त्यांनी फक्त टेम्परेचर तुमच्या बॉडीचं कळतं. तुमच्या बॉडीचं टेम्परेचर एक ठराविक रेंजमध्ये असतं. त्या टेम्परेचर नॉर्मल रेंजमध्ये असलं तर तुम्हाला जर नाही सा, जर कॉमन सिम्पटम्स असतात कोविडच्या, म्हणून फक्त जर डिटेक्ट करतं. पण जर फक्त कोरोनामध्ये होत नाही, बाकी पण इतर रिझन्स असतात. त्याच्यामुळे जे थर्मल स्कॅनर असतात ते फक्त टेम्परेचर डिटेक्ट करतात, ते तुम्हाला कोरोना असं हा नाही हे डिटेक्ट करत नाही. काळी मिरीचं कसाही पिलं तर कोरोना होता हा, तर काळी मिरी फक्त तुम्हाला टेस्ट तुमच्या जिभेस चढ, म्हणजे इट कॅन बी मोर पॅलेटेबल, पण देर इज नो एव्हिडन्स की काळी मिरीचं कसाही वगैरे केलं तर कोरोना होत नाही. देर इज नो एव्हिडन्स अप टिल नाउ. So the basics remains to maintain the social distance, wear mask and do hand washing. घारा मास्कापासून कोरोना होता हा, तर अजूनपर्यंत देर इज नो एव्हिडन्स की मास्कापासून किंवा घारच्या मच्छर पासून कोरोना होत नाही. स्प्रेइंग,
तुम्ही सांगितलं सोडियम हायपोक्लोराईड स्प्रे करा बाहेर डोरच्या हँडलवर, तर ते आम्ही शरीरास लावतो तर आम्हाला कोरोना येईना असं काय नसतं. ते ब्लीच असतं, ते डिसइन्फेक्टंट असतं, ते सरफेस वरतीच युज करले आहे. ते शरीराच्या तुम्ही स्किनवर युज केले तर ते इरिटेशन होता, ऍलर्जी होता आणि तुमचं स्किन डॅमेज होतं. ते क्लोरीन हे जे पॉवरफुल केमिकल्स असतात हे शरीराला प्लीज युज करू नका. दे आर ओनली मेड फॉर द सरफेस लाईक वुडन और फॉसेट्स, डोर हँडल्स. दे आर नॉट टू बी अप्लाइड किंवा त्याचं सेवन पण करू नका. आणि प्लीज असे जे क्लोरीनचे जे बॉटल्स असतात, जे फिनाईल वगैरे, सो प्लीज कीप इट ॲट अ सेफ डिस्टन्स सो दॅट चिल्ड्रन शुड नॉट रीच इट. डॉक्टर मला 10 सेकंदपर्यंत मी श्वास रोखू शकतो म्हणजे मला कोरोना नाहीये. इट इज अ रॉंग. 10 सेकंदपर्यंत तुम्ही जर श्वास रोखू शकतात तर तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी चांगली आहे किंवा तुम्हाला निमोनिया कमी आहे, पण तुम्हाला कोरोना नाहीये हे रॉंग आहे. तर कोरोनाची टेस्ट करायला तुम्हाला स्वॅब टेस्टच करायला पाहिजे, कारण कोरोना कधी कधी माइल्ड असतो, असिम्टमॅटिक पण असतो. त्याच्यामुळे जरुरी नाहीये की तुम्हाला श्वास निमोनियापर्यंत प्रत्येकाला निमोनिया होतोच असा, म्हणून तुम्ही निमोनिया नसला तर श्वास रोखू शकतात, पण त्याचा अर्थ व्हायचा वर्षा नाहीये की तुम्हाला कोरोना नाहीये. आता गरमी आता निबार यायला, पावसाळा यायला, त्याच्यामध्ये कोरोना होईना. इट्स अ मेथ. आता आत्ताच्या आम्ही आता वी आर वेल एक्सपर्ट. कोरोनानी डिसेंबरच्या चायनाच्या हिवाळा पण थंडीवर बघितली, पावसाळ्यावर बघितला आणि गरमीवर बघितली. पुरा तीनो व्हायरस, तीनो क्लायमेटान तो सर्व्हाइव्ह झाला. त्याच्यामध्ये हे मिथ असतं की कोरोना ह्या व्हायरसांत ह्या सीझनात उण्या होईल, ह्या सीझनात चढ होईल. इट इज अ मिथ. कोरोना ऑल ओव्हर बिकॉज इट सर्व्हाइव्ह इन ऑल द 3 सीझन. बाहेरसून आल्यापर्यंत गरम पाणीने आंघोळ केल्याने कोरोना होत नाही. इट इज अ मिथ. बॉडी टेम्परेचर तुम्ही बाहेर किती होऊन तुम्ही नाहिलं तरी तुमचे टेम्परेचर ट्राय टू मेंटेन बिटवीन 36 to 37. त्यामुळे बाहेरसून तुम्ही किती त्याला गरम केलंय तरी ते काय भीतरचं इंटरनल बॉडी टेम्परेचर वाढत नाही. आणि जास्त होऊन पाणी आंघोळ केल्याने बर्न्सचे रिस्क असतात. तुम्ही पण फक्त कोल्ड सर्दी व्हायचं प्रिव्हेंट असतं. बाकी अदरवाइज देर इज नो एव्हिडन्स की गरम पाणी आंघोळ केल्याने कोरोना होत नाही. इट इज अ मिथ. अगेन ॲज आय सेड, मच्छर पासून इट इज अ मिथ. देर इज नो एव्हिडन्स की मच्छर पासून होत नाही. काय वॅक्सिन्स असं आम्ही युजली जे एल्डरलीज असतात किंवा ज्यांचे मल्टिपल कोमॉर्बिडिटीज म्हणजे ज्यांना डायबिटिक्स, ज्यांना पोस्ट अँजिओप्लास्टी, आम्ही काय वॅक्सिन्स देतात. इन्फ्लुएन्झा वॅक्सिन, निमोकोकल वॅक्सिन. हे वॅक्सिन युजली आम्ही का देतात, कारण की त्यांना एकदम सिरियस निमोनिया होईल नवा म्हणून देतात. पण हे वॅक्सिन्सनी कोरोना व्हायरस प्रिव्हेंट होत नाही. So these are the vaccines to protect against coronavirus. They can protect only against that influenza and pneumococcal. So हे घेतल्याने त्याला प्रोटेक्शन भेटतं असं नाही सर. मध्ये एकदा एक व्हॉट्सअपमध्ये व्हिडिओ आहे, नाकासून पाणी सोडलं तर आणि ते रिन्सिंग केलं तर कोरोना होत नाही, असं काय नाही सर. अपटिल नाव देर इज व्हेरी लिमिटेड एव्हिडन्स. कॉमन कोल्ड, सर्दी होत नाही, इन्फेक्शन लगेच वॉश होतं, जे ऑर्गॅनिझम्स किटाणू नाकाच्या याच्यात बसले असतात. पण असं काय नसतं की ते वॉश केल्याने इन्फेक्शन कोरोना होईना. इट इज अ मिथ. फक्त कोरोना जब्बॅन्स किंवा चढ प्राय झालेल्या लोकांचाच होता. आम्ही यंग असतात आम्हाला काय होईना. इट इज अ मिथ अगेन. जसं मी सांगितलं, उपदलेल्या झाकल्यापासून ते 100 वर्ष मनुष्य सर ऑल आर ॲट द रिस्क. फक्त असं असतं की जे प्रौढ हे असतं त्यांचं थोडंसं चढ सिव्हिरिटी असतं, कारण की त्यांची रोग प्रतिकारशक्ती होणं असतं. त्याच्यामुळे त्यांचं इन्फेक्शन व्हायचे सिरियसनेस जे असतं ते चढ असतं आणि यंग पेशंटच नाही. पण असं काय नाही सर की इन्फेक्शन यंग पेशंटच्या मॉर्टॅलिटी वी हॅव सीन people dying at 26 years, 34 years, पण ज्याले they have expired. आणि जे जिम बिल्डर होता एक, आय थिंक व्हॉट्सअपमध्ये वाहिला असेल, एक एकदम बॉडी बिल्डर, ही वॉज ॲडव्होकेट आणि ही वॉज डॅम शुअर की त्याला काय होईना. ही वेंट टू द कोर्ट केस, ही कॉन्ट्रॅक्टेड इन्फेक्शन, ही डाईड विथ इन 72 hours. Are antibiotics effective? Antibiotics are for bacterial infection. Corona is a viral infection. त्याच्यामुळे अँटीबायोटिक्स ह्याच्यात देत नाही. पण फक्त जे हॉस्पिटल्स करताना अँटीबायोटिक्स किती देतात की दुसऱ्या सुपर ॲडेड काही हॉस्पिटलच्या दुसऱ्या बाकी सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होले ना म्हणून देतात. पण कोरोनासाठी अँटीबायोटिक्स नाही सा. काय स्पेसिफिक मेडिसिन आईलचा हा अजून पर कोरोना सर तर अजूनपर्यंत कोरोनाचे काही स्पेसिफिक मेडिसिन आईल नाही सा. आम्ही जे देत तसं जे बाकी US, इटली, बेल्जियम जिथे ट्रायल होऊन तसा किंवा फर्स्ट रिपोर्टेड वॉज फ्रॉम द जयपूर. आमच्या इंडियाचे डॉक्टर, वी शुड बी प्राऊड की आमचे इंडियाचे डॉक्टर्स वर द फर्स्ट टू गाईड US, अमेरिका. जे हायड्रॉक्सी क्लोरोक्विन जे युज झालंय ते जयपूरच्या एक इटलीचे एक ट्रूप होता त्याच्यावरती युज करून दे फाउंड द बेनिफिट. आणि मग द डिमांड केम फ्रॉम द US अबाउट द हायड्रॉक्सिक्लोरोक्विन अँड दॅट्स हाऊ द मीडिया द मार्केट वॉज हाईप अबाउट द हायड्रॉक्सिक्लोरोक्विन. पण हायड्रॉक्सिक्लोरोक्विन इट इज अ युज्ड मेडिसिन युज्ड इन मलेरिया, बट देर आर सम केमिकल चेंजेस बाय which protects. तर त्या केमिकल चेंजेसच्या मित्रांनी यूज करतं, त्यांनी इन्फ्लमेशन कमी होतं, बॉडी पेन कमी होतं.
मग अशी बरेचसे मेडिसिन्स अंडर प्रोसेस अंडर ट्रायल्स आहे. देर आर सर्टन मेडिकेशन मी आजच्या कंडिशनला मी 6 महिन्यापर्यंत सांगू शकतो की येस दिस आर द मेडिसिन्स वर्किंग, बट प्रोव्हाइडेड तुम्ही राईट टाइमवर हॉस्पिटल गेला आणि राईट टाइमवर डिटेक्ट केला आणि राईट टाइमवर ते मेडिसिन्स ऍडमिनिस्टर केलं तर एकदा हातातनं गाडी निघून गेली, तुम्ही एकदम सिरियस स्टेजवर पोहोचल्यापर्यंत मग काय करले काम आहे प्रोजेक्ट. आधी हे होतं की मीठ खाल्ल्याने चिकन मटन फिश ह्याच्यान कोरोना असता का, तर ह्याच्यात देर इज नो स्टडी फाउंड दॅट की कोरोना व्हायरस नॉनव्हेज असून होत नाही. यू कॅन सेफली कन्झ्युम द मीट्स, but try it as try kara tumhi you consume fresh fruits and vegetables rather than meat, but corona doesn't spread by the meat non-veg. Vegetables ni honta काय, तर व्हेजिटेबल्स अजूनपर्यंत देर इज नो स्टडी दॅट शो, म्हणजे कोणतीही अजूनपर्यंत एव्हिडन्स नाही सा, स्टडी असं नाही सा की ते व्हेजिटेबल्सून कोरोना येता अजूनपर्यंत नाही सा. इट मे कम, आय डोंट नो, बट अप टिल नाव देर इज वॉट एव्हिडन्स इज की तुम्ही बाहेर गेला मार्केटात गेला बाहेरसून येताना see there is one simple basic protocol which I am following आणि मी माझ्या फॅमिली मेंबर्सच्या बाकीच्या इतर फॅमिली मेंबर्सला सांगितलं सर हाऊ टू प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम कोरोना. सो ते मी तुम्हाला सांगता, केव्हा तुम्ही बाहेर गेला काय हो कामाच्या मित्राने किंवा ऑफिस गेला, ऑफिसपासून बाहेर घरी येताना जे घारा असता तुम्हाला सांगायचं की घारा तुम्ही येताना बटनच्या बेलच्या बटनवर टच करले ना, तुम्ही कॉल करा की मी दरवाजा बाहेर आहे, लेट देम ओपन, जो भीतर असा ते दरवाजा उघडून दे. तुम्ही डायरेक्ट तसेच बाथरूमात जावा, बाथरूमात एक बकेट रेडी करून ठेवा, आणि डिटर्जंट डिझॉल्व असेल पुरे कपडे त्याच्यात टाका, एका हॉट वॉटर बाथ, आणि ते बाथ घेऊन तुम्ही बाहेर या, हॉट वॉटर और कोल्ड वॉटर वॉट एव्हर, आणि बाथ घेऊन तुम्ही बाहेर या अँड देन यू स्टार्ट टचिंग. तसेच तुम्ही भाजी जर घेऊन आले असाल तर ते भाजी यू कॅन वॉश सिम्पली अंडर रनिंग वॉटर, म्हणजे त्याला तुम्ही प्लीज डोंट यूज सोप, प्लीज टू वॉश द व्हेजिटेबल्स. डिटर्जंट ब्लिचिंग पावडर हे पुरा काय यूज करायचे लागत नाही सा, इथून ते सोप एकदा लावलं तर ते जाण नाही आणि गेलं तर ते पोटात गेले तर तुम्हाला दुसरे इंगड काहीतरी इफेक्ट होईल. ते ब्लिचिंग डिटर्जंट दिस आर ऑल केमिकल्स, आणि केमिकल्स पोटात गेल्यावर इतर काहीतरी इफेक्ट होईल. सो प्लीज डोंट यूज ऑल दोज थिंग्स टू वॉश द व्हेजिटेबल्स, कारण की अजूनपर्यंत व्हेजिटेबल्सचा एव्हिडन्स नाही सा. पण ट्राय अँड पॉसिबल इफ यू कॅन कीप इट फॉर स्टेप असाइड, म्हणजे तुमच्या रुटीन व्हेजिटेबल्स पासून ते 2-3 दिवस 1-2 दिवस साईडला काढून ठेवा आणि मग युज करा. ते कॉमनली आहे. Now this is few slides which I like to share. आमच्या आस्पत्र्यात आम्ही लाईफ काय असता कोविड वॉरियरची, आम्ही 6 महिने कसे आम्ही ट्राय करत असता कोविडसून हे बॅटल फाउंड करले. सी दिस इज अ पिक्चर, व्हेरी ब्युटिफुल पिक्चर. त्याच्या शरीर खाली असता, व्हेंटिलेटर चालू असता, आत्मा वर जात असा, पण डॉक्टर्स नर्स स्टाफ पॅरामेडिकल नर्सेस मामा मावशी दे ऑल दे ट्राइंग टू पुल दॅट आत्मा. So this is a very beautiful picture. So we are all trying our level best to save the lives of as many as COVID positive patients. But the precautions which I said, ते तुमच्या side सुन यावं हवं. You have to be a responsible citizen. You have to use social distancing. You have to wear mask. Try to save you, your family is most important to the family, the elderly family members. So this is called as a PPE kit. This हे आम्ही घालता. हे PPE kit घातल्यापर्यंत आम्ही एक नेक्स्ट 6 to 8 hours पर्यंत आम्ही काय, देर इज नो फूड, पाणी नाही, पाणी 6 ते 8 तास, म्हणजे युजली माणूस 24 तासात 3 लिटर पाणी पित असेल तर 8 तासात 1 लिटर तरी, 1 लिटर वी आर निगेटिव्ह. हे किट घातल्यापर्यंत लिटरली पुरा घाम आमच्या 1-1.5 लिटर घाम झालं, म्हणजे 2.5 to 3 लिटर्स आमच्या शरीरातनं पाणी उण्या होतं, आणि त्याचा इल इफेक्ट आमच्या किडनीवर होऊ शकतं. But still, after taking all so much pain, we are proud to save many COVID positive patients. But please don't come to the hospital as a COVID positive patients. Take care, take precautions, and stay home, stay safe, because we are here to protect you, those who are affected. But please don't be a patient, don't be a victim. Try to be safe and try to stay from the corona. So this is एक पिक्चर मध्ये तुम्ही बघितलं, आमच्या पुरा जे ड्रेस असतात ते पुरा स्वेटिंगने पुरा हे झालं असे असतं. ग्लोव्स काढल्यापर्यंत हात आमची अवस्था अशी असतं. दिस इज द, आणि हे जे चेहऱ्यावरती मास्क टाईट फेस शिल्ड घातल्यापर्यंत हे जे मास्क असतात, आमचे कानाचे जे इयर्स असतात हे आता एकदम साईडने थोडे टिअर व्हायला लागले असते, तर मास्क एकदम टाईट घालून. सो ऍट लास्ट आय वुड लाईक टू एंड माय की मेसेजेस आर, मास्क इज द वॅक्सिन. मास्क वॅक्सिन केदा येतं म्हणून पूर्ण जण वाट बघत असं मास्क वॅक्सिन केदा येतं, बट मास्क इज द वॅक्सिन. Distancing is the immunity, social distancing, and hand wash is the medicine. So please, 3 things you always remember. These are, take it as a take home messages. Again, social place मध्ये mask, you have to wear mask, whatever type of mask, cloth mask, 3-plier mask, and whatever mask you have. But mask is a compulsory. Always maintain social distance between the 2 people. Third, do periodic hand wash. Hand wash तुम्हाला sanitizer हवा असं नाही. You can do with a soap and water.
So please take care, please stay home, please stay safety. So with this, I would like to end my talk, and I'll be glad to take questions. Thank you, Dr. Rupesh. Yeah. For a wonderful slide. तुमच्या स्लाइड एकदम एक्सिलेंट होत्या आणि मोस्ट ऑफ द क्वेश्चन मला वाटतं ह्या स्लाइडमध्ये कव्हर झालं सर. एक्झॅक्टली. तरी काय क्वेश्चन्स असेल तर तरी मस्त जणांचे प्रश्न असतात. शुअर. थँक्यू. तुमच्या काइंड वर्ड बद्दल तुम्ही बोलल्याबद्दल आम्ही म्हणता थँक्स सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही प्रश्न उत्तर देऊच्या आधी खाली एकच सांगता तुम्हाला प्रेक्षकास कोणाच क्वेश्चन विचारूचे असलं तर खाल चॅट बॉक्स असा झूम मध्ये कोण असलं तर खाल चॅट बॉक्स असा चॅट बॉक्सांत रेज हँड करा, नाही तर चॅट बॉक्सात मेसेज धाडा, नाहीतर युट्यूब चॅनलच्या थ्रू मेसेज धाडला तरी आम्ही उत्तर द्यायला प्रयत्न करता, नाही तर व्हॉट्सअप नंबर शेअर केला त्यानं तुम्ही देवले होईल म्हणून. आणि स्टार्ट करूचे सर क्वेश्चन तुम्हाला स्टार्ट करले परमिशन असा डॉक्टर? येस. ओके. फर्स्ट क्वेश्चन असा श्री सतीश कामत गोरेगाव पासून क्वेश्चन असा कोविड एज प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय रेग्युलर हँड वॉश सोडून बद्दल काय करूच असा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स? अगेन आय वुड लाईक टू स्ट्रेस म्हणजे 3 मेजर जे सांगितले दे आर द मोस्ट इम्पॉर्टंट. दे लुक लाईक की इथल्या 6 महिन्यापासून सगळेजण बंबार्ड करत असतात, बट वी इग्नोर इट. बट दिस आर द ओनली 3 मेजर विच आर गोइंग टू सेव्ह लाईफ. पहिले तर वेअर मास्क एट पब्लिक प्लेसेस. प्लीज मेंटेन सोशल डिस्टन्सिंग बिटवीन टू, म्हणजे तुम्ही केदा तुम्ही मीटिंग करत असा काय करत असा प्लीज मेंटेन सोशल डिस्टन्स ऑफ ऍटलीस्ट 1.5 ते 2 मीटर आणि डू रेग्युलर अँड पिरियडिक हँड वॉश. दिस आर द ओनली 3 मेजर्स apart from these. बाकी तर these are the measures which is not 100% there, but at least 80-85% of the times you can protect it from coronavirus. आणि प्रश्न सतीश एक मिनिट. डॉक्टर रुपेश तुमचे शेअर स्क्रीन हे करा, स्टॉप करा. ओके. ओके. सेकंड क्वेश्चन असा न्यूमोनिया असला तर कोविड पॉझिटिव्ह म्हणून कंपल्सरी असा? निमोनिया असलं तर कोविड पॉझिटिव्ह. निमोनियाचे इतर कारण असतात. निमोनिया होले कारण बॅक्टेरिया व असतं, फंगस व असतं. बॅक्टेरियल इन्फेक्शन निमोनिया व असतं. त्यामुळे यू हॅव टू डू कोविड स्वॅब टेस्ट आणि तुम्ही रूल आउट करले की कोविड रिलेटेड नाही सा मग इंगड कारण असतं. इट इज नॉट एव्हरी निमोनिया इज नॉट कोविड. आणि लंग्स ते डॅमेज झालं तर रिकव्हरी इज पॉसिबल ऑर नॉट? रिकव्हरी इज पॉसिबल, बट दॅट डिपेंड्स की एक्सटेंट ऑफ डॅमेज किती झाला. त्याच्यानंतर एक मी सांगितलं तुम्ही सिटी स्कॅन केलं तर सिटी सिव्हिरिटी स्कोर येतात. दॅट इफ दर सिटी सिव्हिरिटी स्कोर जर तुमचे 20च्या वर असेल तर probability is less, but yes, the patients with a 22-24 score also have gone home. ज्याचं 24 स्कोर असं तेव्हा घारा घ्यायचं प्रोव्हाइडेड त्यांनी प्रोनिंग केलं. प्रोनिंग सांगाल तर उलटा निदले आणि बाकी मेडिसिन्सला रिस्पॉन्ड. सी मेडिसिन्स आर लिमिटेड. ते खैव तुम्ही गेले तर एक फिक्स प्रोटोकॉल असता, पण इट ऑल डिपेंड्स अपॉन अगेन देन द बॉडीज इम्युनिटी ऑल्सो हाऊ वी टेक इट. बट येस, यू कॅन रिकवर निमोनिया अँड द चान्सेस आर व्हेरी हाय. म्हणजे पॉझिटिव्ह बेसिकली वी हॅव टू बी पॉझिटिव्ह. पण तुम्ही ज्या निमोनियाच्या ज्या अर्ली स्टेज असतात ना त्या स्टेजात तुम्ही जर आस्पत्रेत गेलात राईट टाइमला तुम्हाला मेडिसिन चालू केले जे अँटीव्हायरल्स रेमडेसिविर, सो यू कॅन प्रोबॅबली अवॉइड गोइंग टू आयसीयू अँड व्हेंटिलेटर ऑल्सो. म्हणजे ऍडवाइजरी असा तुम्हाला काहीतरी सिम्पटम्स असेल तर तुम्ही सिम्पटम्स असेल तुम्ही सिटी कोविड टेस्ट करा, स्वॅब आणि सिटी स्कॅन करा. सिटी स्कॅन जर तुम्हाला निमोनिया असा तर डोंट डिले की तुम्ही एकदम सिरियस दम लागायसाठी डिले करू नका, ऑक्सिजन ड्रॉप व्हायसाठी डिले करू नका. यू गो टू हॉस्पिटल अँड गेट ट्रीटेड. आणि एक क्वेश्चन असा इज व्हायरस स्प्रेड थ्रू एअरबोन असा हा सर? एअरबोन नाही सर. मध्ये WHO ने डिक्लेअर केलं जर एअरबोन असतं तर बाय दिस टाइम ऑल इंडिया 100% वर बी पॉझिटिव्ह. सो अप टिल नाव देर इज व्हेरी लिमिटेड एव्हिडन्स अबाउट एअरबोन, बट येस द कंटेजियसनेस जस्ट इन्फेक्टिव्हिटी चढ असा ज्या सराउंडिंग दॅट इन्फेक्टेड पेशंट. बट अप टिल नाव देर इज व्हेरी लिमिटेड एव्हिडन्स इट इज नॉट एअरबोन. आणि क्वेश्चन आहे असा 3-ply सर्जिकल मास्क वॉशिंग करून रियूज करले होता ना? युजली 3-ply सर्जिकल मास्क रियूज करले नाही सर. आफ्टर 8 hours यू हॅव टू डिस्पोज ऑफ दॅट मास्क. जे N95 मास्क असतात ते यूज करले होईल अंडर सर्टन सर्कमस्टन्सेस, बट नॉट 3-ply मास्क. 3-ply हॅज टू बी थ्रोन. आणि होममेड मास्क जे असतात कॉटन मास्क ते वॉश करून तुम्ही रियूज करू शकता. येस. विच इज बेटर? कॉटन मास्क बेटर असा 3-ply मास्क बेटर असा? 3-ply मास्क इज बेटर देन क्लोथ मास्क, बट म्हणजे काही न यूज करायच्या पेक्षा काहीतरी यूज करा. दॅट इज वाय द क्लोथ मास्क.
क्लॉथ मास्कचे फिल्टरिंग कॅपॅसिटी नसतं ना. क्लॉथ मास्क इज अ सिम्पल क्लॉथ अँड वेरियस क्लॉथचे वेगळे धागे कसे विणले असतात आणि त्याच्यामध्ये किती स्पेस असतात, त्याच्यातून किती व्हायरस जाईत नाही जात. पण ह्याच्यामध्ये 3 प्लायर मास्क दिसा सर्जिकल मास्क दिसा युज इन द हॉस्पिटल. सो ह्याचे एक फिल्टरिंग कॅपॅसिटी असतं. त्याच्यावरती स्टडीज झाल्या त्याचे दे हॅव शोन की इट इज 85% ऑफ द टाइम्स इट इज प्रोटेक्टिव्ह. सो 3 प्लायर मास्क इज डेफिनेटली बेटर. N95 not recommended for the general public. But if at all काही नाही तर ऍटलीस्ट यूज क्लॉथ मास्क. ओके. हा कोविड-19 वॉटर थ्रू स्प्रेड होता ना. आणि एक क्वेश्चनचा विकासच्या वॉटरबॉर्न इट इज नॉट स्प्रेड बाय वॉटर. इज इट वॉटरबॉर्न डिसीज? नाही, इट इज नॉट स्प्रेड बाय वॉटर बिकॉज वी वॉश द व्हेजिटेबल्स विथ अंडर द वॉटर. वी वॉश आवर बॉडी विथ द वॉटर. इफ इट हॅव बीन वॉटरबॉर्न तर आम्ही पुरा व्हायरस इट हॅव नेव्हर बीन गॉट क्युअर्ड ना. त्याच ऍडिशन आणि क्वेरी असा आता आग्यास वसन या 2 दिवस थंच्या म्हणून जालचा 2 days 3 days 42 hours 72 hours 72 hours yeah. Is vegetable to be kept continuously above 72 hours? व्हेजिटेबल्स जर तुम्ही थोडेसे रॉ थोडे पिकाच्या आधीच ठेवलं तर लायक असं, पण मिनिमम 24 to 48 hours तरी तुम्ही ठेवा. आणि ते बाकी तुमचे जे आधीचे भाजी असतात त्याच्यापासून थोडंसं सेपरेट मध्ये ठेवा आणि ट्राय टू रेफ्रिजरेट इट. म्हणजे तुम्ही वॉश करून झिपर बॅग मध्ये टाकून तुम्ही ट्राय टू सेपरेट इट फ्रॉम द अदर व्हेजिटेबल्स. बट इफ व्हेजिटेबल्स आर कुक्ड विल द व्हायरस बी किल्ड? या कुकिंग इज कुकिंग. नेव्हर यूज अंडर कुक्ड फूड. ऑलवेज यूज कुक्ड फूड. बट जसे म्हणजे फ्रुट्स असेल तर दॅट कॅन नॉट बी कुक्ड. सो बट विथ दॅट वॉशिंग, कारण की त्याच्यावरती पण ते दे स्प्रे केमिकल पेस्टिसाइड्स टू प्रिव्हेंट द डिटोरेशन, रॉटन होण्यासाठी. त्यामुळे यू हॅव टू वॉश इट अंडर वॉटर, रनिंग वॉटर, ओनली वॉटर, नो सोप ऑल्सो. आणि तुम्ही ते रॉ खाऊ शकता. बाकी पण मोस्ट ऑफ द वेस्टर्न कंट्रीज मध्ये दे इट रॉ सॅलड्स, स्पिनाच आणि ते सगळं. पण इन आवर इंडिया वी ऑलवेज कुक. सो इन इंडिया आय थिंक इट इज मोस्ट ऑफ देम इट इज नॉट ऍप्लिकेबल. आम्ही कुक करूनच खातो. टर्मरिक, पेपर आणि हॉट फूड will it prevent COVID? ॲलोपॅथिक आपल्याला देर इज नो एव्हिडन्स. बट जे आधीपासून आमचे जे प्राचीन काळापासून हे आयुर्वेदा आणि चालत असलेलं त्याच्यामध्ये जे हळदी आणि दूध घालून जे टर्मरिक हॅज अ लॉट ऑफ इम्युन बुस्टिंग पोटेन्शियल. आणि जे काळी मिरी आणि जे काढाचे जे इन्ग्रेडियंट्स जे आयुष मिनिस्ट्री जे प्रमोट करत असतात, काळी मिरी आणि लवंग आणि दालचिनी स्पायसेस घालून, सो दे ऑल ह्यानी इम्युनिटी बुस्ट होतात. पण ह्यानी कोरोना व्हायरस मरत असं नाही. म्हणजे दिस इज नॉट अ ट्रीटमेंट बट इट कॅन प्रिव्हेंट टू बाय बुस्टिंग युअर इम्युनिटी. जसे बी कॉम्प्लेक्स आणि ओके. अच्छा, कफ आणि फीवर असलं तर डज इट मीन इट इज कोविड पॉझिटिव्ह? नाही. सो यू हॅव फीवर अँड कफ यू शुड, कारण आता पॅन्डेमिक असा तर फर्स्ट थिंग यू शुड कीप इन माइंड इज कोविड. But if it's COVID negative, then you should try to search for other cause and you should get treated. So it means once you have cough and fever असला तर तुम्हाला कोविड टेस्ट करायला कंपल्सरी असा? आताच्या कंडिशन in this pandemic it is better to get tested rather than to delay. Praveen? First of all, thank you very much, Dr. Rupesh. Welcome for this lovely interaction that तुम्ही दिलाय. And being one of the important healthcare COVID warrior आणि तुमच्या बिझी शेड्यूलनी आज जे तुम्ही टाइम काढून जे इंटरॅक्ट केलंय त्यास थँक्यू व्हेरी मच. आजच्या सेशनचा एक जरा तुम्हाला फॅक्ट देता की ऑलमोस्ट झूम आर ऑलमोस्ट वी हॅव कवर्ड 90 झूम पार्टिसिपेंट्स आणि युट्यूबवर तिथले तर ऑलमोस्ट 100+ पार्टिसिपेंट्स युट्यूबर असं. सो ऍटलीस्ट 200 तरी जणांचा आज आम्ही कव्हर करले. बिंग द न्यू नॉर्मल ज्यांत आम्ही आता असता त्यांचं ऍटलीस्ट इथले जणांचं आम्ही कव्हर केलंय. त्यास फ्रॉम ऑल आय थिंक क्रेडिट गोज टू मॅनेजिंग कमिटी ऑफ विघ्नहर्ता म्हणजे एवढा तुम्ही पब्लिसिटी करून त्यांचे मेसेज बंबार्ड करून ऍटलीस्ट ट्राय टू गेट ॲज मेनी एज पॉसिबल. सो इट इज युअर विक्टरी. being in the technical team, thank you very much for your lovely support. आता मी जरा YouTube वर क्वेश्चन्स आईल सर ते मी घेता. Sure. What you think when corona will go? From my personal experience, another 6 months it is not going to go. Next 6 months it will come down provided जर जणांनी काळजी घेतली तर. Use of face mask, use of social distancing, and regular use of hand wash. These are the 3 basic. Again, I would like to repeat: social distancing follow होत नाही.
तुम्ही स्टेशन तुम्ही तुमच्या कॉमनली एक्सपिरियन्स असतात, तुम्ही काही खाली जात असतात मार्केट, नो वन फॉलो सोशल डिस्टन्सिंग, एव्हरी वन. त्यांना प्रत्येक जणांना घाई असते, प्रत्येक जण चिपकून चालत असतात. बरेच म्हणजे दे डोंट फॉलो कीप अ डिस्टन्स ऑफ 1.5 to 2 meters. मास्क कोणी घालत नाही. मास्क घालायचं आता म्हणजे पीपल जर स्टार्टिंगला एकदम सिरियसनेस होता, मग आता काय झालं, सिरियसनेस तो हळूहळू फेड होऊन तसा. त्यामुळे आय वुड लाईक टू, दिस इज ऍक्च्युअली अ गुड ऑपॉर्च्युनिटी टू इंटरॅक्ट विथ द सो मेनी पीपल, 200 ॲटलीस्ट 200 पीपल, अँड टू मेक देम ॲटलीस्ट देम की हे प्लीज तुम्ही पास ऑन करा. तुम्ही इथे ऐकलंय आणि इफ यू आर इम्प्रेस्ड बाय द टॉक अँड यू आर रिअली verified by the fact कि हे these are the actually it helps, so please pass on this message to as many as possible. Next question, sir. What is the importance of CT value mentioned in RT Yes, PCR tests? RT-PCR, that is called the cycle threshold. The CT value. The CT value usually it is used for only research purpose and academic purpose. It is not much value of for general public. But what it has been circulated, it's the CT. The lower is the CT value, the higher is the infectivity. म्हणजे तुमचा CT व्हॅल्यू जर समजा इफ इट इज अराउंड 10-15, सो मीन्स तुमच्यामध्ये व्हायरल लोड चढ असा आणि तुम्ही चढ जणांस इन्फेक्ट करू शकता. तुमच्या CT व्हॅल्यू जर इफ इट इज 30, 26, 28, 30, सो इट मीन्स दॅट you can spread less, but it is not, you cannot spread, it is not equal to zero. Next is Clexane, it is spelled as CLEXANE. Yes, understood. Given in all the positive patients as a protocol. Yes, it is given. जसं मी तुम्हाला सांगितलं सिम्पटम्स मध्ये माझी एक स्लाइड होती. इट इज अ प्रोथ्रोम्बोटिक सांगितलं ब्लड क्लॉट्स हे होतं डेव्हलप, आणि ब्लड क्लॉट जर ब्रेन मध्ये गेलं तर स्ट्रोक होतं आणि हार्ट मध्ये गेलं तर हार्ट अटॅक होतं. त्यामुळे ऍज अ प्रोफायलॅक्सिस वी गिव्ह टू द ऍटलीस्ट ग्रुप, त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये ग्रुप असतं, ग्रुप A, B, C, D, E. So the D wise it is more applicable. D is more serious, those with pneumonia and those with the low oxygen levels. So yes, with the D group च्या खाली जे असतं D, E आणि F, त्याच्यामध्ये क्लेक्झेन अगेजनच देतात. Next, why the doctors and hospitals do not share COVID-19 test reports? This gives doubt about the test results. No, it is not. It is a wrong. Actually, it's myth. Every doctor they shares the COVID positive reports, and because आणि COVID positive तुम्ही आयला तर डॉक्टर पे लेवच्या आधी रिपोर्ट BMC ला जाणतं. See, there is a, this is how the system works. I will tell you. सपोज तुम्हाला जर काही सिम्पटम्स असेल, तुमच्या फॅमिली फिजिशियनने ऍडवाइस केलं कोविड टेस्ट करले, आणि तुम्ही एक लॅब XYZ लॅबला तुम्ही बोलवलं घारा, तुमच्या घारा तुम्ही येऊन त्यांनी खैलो XYZ लॅबने तुम्ही टेस्ट केलं, त्या टेस्ट केलं पॉझिटिव्ह असं का निगेटिव्ह असेल तर ते डायरेक्टली रिलीज करता. इफ इट इज पॉझिटिव्ह ते तुम्हाला रिव्हील करायच्या आधी, तुमच्या डॉक्टरच्या रिव्हील करायला आधी BMC तुम्हाला कॉल येतात. तर इट इज हाऊ द BMC ला पहिले इन्फॉर्मेशन कळतं, कारण की BMC जेव्हापर्यंत स्टॅम्प मारून की येस इट इज ऑथेंटिकेटेड, इट इज ही हॅज कोविड पॉझिटिव्ह, तोपर्यंत स्टॅम्प मारत नाही, तो सर ती लॅब रिलीज करत नाही रिपोर्ट. त्यामुळे डॉक्टरच्या अपेक्षा पण आधी तुम्हाला, आणि तुमचा मेल तुम्ही फॉर्म जेव्हा एक साईन करता, त्याच्याने एक फॉर्म असतं स्वॅब टेस्ट भरताना, इफ यू गिव्ह युअर मेल ID अँड युअर नंबर, तर तुमच्या मेल ID वरती त्याचा रिपोर्ट येतात. Most of the standard labs give out on mail. So doctor need not to give, and if you will ask your doctor will definitely will give you. There is no need to hide that report. What you think about vaccine? Everyone is waiting for it. Yeah, vaccine, even we are waiting for it. Hopefully it should come early, but up till now there are the trials are on the phase 2 and phase 3 in India, in China, and in the rest of the world. Last the vaccine trial in the that was performed by AstraZeneca in UK, ते विथड्रॉ केले त्यांनी. त्याच्यातले एक पार्टिसिपंटला एकदम सिरियस साईड इफेक्ट केलं, त्यामुळे दॅट वॅक्सिन ट्रायल फेल्ड अँड दे अबॉर्टेड द फर्दर स्टडी. So we are all hoping for the vaccine to come and to offer the protection, but most probably any कोणतं पण इन्फेक्शन झाल्यापर्यंत वॅक्सिन डेव्हलप करले मिनिमम 2 to 3 years लागतात. That is the minimum time required. But yes, all pharma companies are behind it, because it is going to be even profit for them if there is a vaccine, and India मध्ये Bharat Serum vaccine is there, which is trying very hard. Next, sir, do we have to do COVID swab test again after 14 days of home isolation? Not required. जर तुमचे सिम्पटम्स नाही असा आणि तुम्हाला एक ऑक्सिजन लेवल चांगलं असेल तर परत मैतान ऑक्सिजन रिपीट स्वॅब टेस्ट करले अगत नाही सा. केदा स्वॅब टेस्ट 1 महिना 1.5 महिना सर पॉझिटिव्ह येतं, दॅट अननेसेसरी क्रिएट्स एन्झायटी अँड पॅनिकी, बट नो नीड टू रिपीट द टेस्ट. आणि ज्यांच्यामध्ये रिपीट करायचं असेल ते हॉस्पिटल्समध्ये डिस्चार्जच्या आधीच आम्ही रिपीट करता. ऍज अ सेड, इट इन द प्रेग्नन्सी, प्रेग्नंट लेडीज, HIV, कॅन्सर आणि बाकी पोस्ट ट्रान्सप्लांट पेशंट, बाकीच्या जणांचं इट्स नॉट रिक्वायर्ड टू रिपीट द टेस्ट.
नेक्स्ट असा, if only pulse rate is higher, there is no other symptoms? नाही. हा, complete the question. इथलं तसं आहे. So only pulse rate high, it does not tell you about COVID. As I said, pulse rate can be high, low hemoglobin मध्ये तो असता. बाकी दुसरा तुम्ही एन्झायटी, घाबर, ज्याचे काय भीती असता मनात, त्याच्यान तो म्हणता. मग विटॅमिन B12 डेफिशियन्सी मध्ये म्हणता. मग तुमच्या हार्ट फेलियर अंत होता, हार्टचे प्रॉब्लेम ज्यांना असतात त्यांना होता. देर आर मस्ट मेनी अदर रिझन्स जर अंत होता. तर फक्त पल्स रेट आहे, यू शुड ऑलवेज टेक द डिसिजन कलेक्टिव्हली, बाकीचे सिम्पटम्स काय असतात, ऑक्सिजन लेवल काय असतात, आणि मग देन यू शुड इंटरप्रेट इट. म्हणून मी सांगितलं की तुम्ही तुमचे फक्त जे बाकी इक्विपमेंट्स यू शुड हॅव एट होम, बट डोंट गो ऑन इंटरप्रिटेशन by using Google or WhatsApp. You have to consult a family physician. I guess that's it from YouTube. But एक चॅट मध्ये एक 2-3 असं मी घेऊ काय? मी घेतो, एक मिनिट मी सांगतो. ओके. अच्छा, if a COPD patients get infected. सुशांत विचारला COPD पेशंट इन्फेक्ट झालं तर रिकव्हरी पर्सेंटेज काय असा आणि किती दिवसात रिकव्हरी होईल? COPD patients are also get infected. They are treated as same like this. Pneumoniaचे त्यांचे लंग्स थोडंसं बाकीच्या पेक्षा ऑलरेडी डॅमेज असतं, त्याच्यामुळे रिकव्हरी स्लो असतं, बट झिरो नाही सा. दे युजली दे ऑल्सो रिकव्हर. दे रिकव्हर व्हेरी वेल, लाईक रिकव्हरी. आणि एक क्वेश्चन सुरेखा कामत, साइड इफेक्ट्स ऑफ कोविड मेडिसिन रेमडेसिविर. रेमडेसिविरच्या मेडिसिन्स ज्यांच्या किडनीचा प्रॉब्लेम असतं, त्यानंतर ज्यांचे एक ब्लड टेस्ट असतात कॉल्ड क्रिएटिनिन, ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम क्रिएटिन चढ असतं त्यांचा मी हे रेमडेसिविर वापरू शकत नाही. आणि किंवा मी रेमडेसिविर चालू केल्यापर्यंत ज्यांचं क्रिएटिन वाढलं तेव्हा मला बंद करलं, तर त्यांच्या मोस्ट इफेक्ट ते किडनीवर होतं आणि लिव्हरवर होता. त्याच्यामुळे रेमडेसिविर देताना किडनीचे आणि लिव्हरचे पॅरामीटर्स एव्हरी ऍटलीस्ट ऑल्टरनेट डे आम्ही मेजर करता की टू सी वेदर देर आर साइड इफेक्ट. इफ देर आर साइड इफेक्ट डेव्हलपिंग, वी हॅव टू स्टॉप द मेडिसिन इन बिटवीन. इफ देर आर नो साइड इफेक्ट, वी कॅन कंटिन्यू फॉर द ड्युरेशन. ह्याच्यात साइड क्वेश्चन असा, कोविड मेडिसिन लाईक कॅडिलाच्या सेप्सिवॅक वॅक्सिन आहे. इट इज नॉट ऍक्च्युअली अ मेडिसिन इन द कोविड. इट वॉज डेव्हलप समवेअर अराउंड 1 year बॅक. हे काय करतं, ह्याच्यानंतर जे टीबीचे एक मायकोफिनोलेट मायकोबॅक्टेरिया म्हणून एक स्पीशीज असतात, ते स्पीशीज तुम्ही ते स्किनमध्ये एज अ सेन्सिटिव्ह, जसे बीसीजी वॅक्सिन असतं तसे इट इज इंजेक्टेड अँड दे ट्राईज टू क्रिएट द बॉडीज ओन इम्युनिटी. So Sepsivac, there are many multi immune boosters which have been promoted by the pharma companies as in the role in the COVID. But their role is still doubtful. It is not yet. There is no robust evidence that this is the medicine and this is going to help. So some people are trying, but again it is doubtful value. आणि एक क्वेश्चन असा, विदाउट गेटिंग इन्फेक्टेड, इन्फेक्ट नसताना अँटीबॉडीज होले साध्य असा असतात, त्याला कॉल्ड असिम्प्टोमॅटिक कॅरियर. आता आम्ही मुंबईत आम्ही इथले जण असं एक्सपोज होता आणि कदा आम्हाला फक्त जस्ट माइल्ड सिम्पटम्स येऊन जाणं आम्हाला कळत नाही. आणि जस्ट एक आता मास स्क्रीनिंग झालं एक 2 months बॅक. ऍट दॅट टाइम इट वॉज फाउंड की मोस्ट ऑफ द मुंबईत जेव्हा नंबर्स कमी झालेले, उणे झालेले, त्याचं वन ऑफ द रिझन वॉज की गेटिंग हर्ड इम्युनिटी सांगाल तर एकाच झाले तर बाकीच्या जणांचं ते थ्रू द वॉटर यू इंजेस्ट दॅट बॅक्टेरिया अँड देन यू गेट इन्फेक्टेड. पण दॅट हर्ड इम्युनिटी आली आहे म्हणून न्यूज होती आणि ते टेस्टेड ते मास कॅम्पेन मध्ये एक कॅम्प्स करून वेगवेगळ्या विभागात त्याला दे वॉज फाउंड की पेशंट हॅज डेव्हलप अँटीबॉडीज. म्हणजे कॉमन नॉर्मल पीपलला पण अँटीबॉडी होते, त्याचं म्हणजे काय त्यांना इन्फेक्शन होऊन गेलेलं पण त्यांना कळलं नाही. इट इज पॉसिबल टू गेट अँटीबॉडीज विदाउट इन्फेक्शन. बट डज इट मीन दॅट ही इज इन्फेक्टेड? या ही वॉज इन्फेक्टेड. आणि तसं असलं तर मग घरच्यांनी काय ते क्वारंटाईन करायला हवं, काय करायला हवं? हा, बट सिम्पटम्स नाही ते, आणि आता सिम्पटम्स नाही सर, त्याच्यामुळे आणि कोविड होऊन गेलं, अँटीबॉडीज यायला कमीत कमी 2 3 weeks लागतं. त्याच्यामुळे अँटीबॉडीज आले म्हणजे तुमचे 2 3 weeks ऑलरेडी झालं. त्याच्यामुळे नेक्स्ट आता तुम्ही प्रिकॉशन आयसोलेशन होऊन प्रेजर नाही. ओके. आणि कसं जुई कामाचे क्वेश्चन असा, इफ अ पर्सन इज इन्फेक्टेड COVID-19 झालं तर व्हायरस किती दिवस होता म्हणून? व्हायरस त्याच्या आफ्टर क्युअर रिकव्हरी झाल्यापर्यंत जशी क्रायटेरिया फॉर द डिस्चार्ज इज नॉट क्युअर. क्रायटेरिया फॉर द डिस्चार्ज इज पेशंट इज स्टेबल इनफ टू गेट डिस्चार्ज. जर डिस्चार्ज झाल्यापर्यंत 2 हफ्ता म्हणून आम्ही होम क्वारंटाईन सांगतो. युजली 1 month पर्यंत व्हायरस श्रेड होता, पण द मॅक्सिमम श्रेडिंग कॅपॅसिटी फॉर द फर्स्ट 10 days. आणि 10 दिवसानंतर व्हायरस श्रेड होता, पण इट इज स्लोली म्हणजे ग्रॅज्युअली द डोसेज द क्वांटम इज लेस. अच्छा, कफ आणि फीवर असल्याने ट्रीट केलं तर कोविडच्या मग ट्रीटमेंट घेवला हा, नाही कोविडच्या टेस्टिंग करला हा,
कोविड फर्स्टच टेस्ट आणि कफ आणि फिवर असं तुम्ही टेस्ट करा की टेस्टमध्ये कोविड जर पॉझिटिव्ह आलं तर यू हॅव टू ट्रीटेड एज कोविड पॉझिटिव्ह. निगेटिव्ह असलं तर सॉरी द क्वेश्चन हा सांगताय बहुतेक माझ्या लक्षात की हा. कफ आणि फिवर आलाय, ट्रीटमेंट हा. घेतलं आणि रिकवर झालाय, तर मग हा. कोविडचे टेस्टिंग करायला हवं नको? कोविडचे टेस्ट कोविडचे टेस्ट करले हवे, कारण मी सांगितल्यासारखं दिस इज अ बिन पॅन्डेमिक, आणि ह्या पॅन्डेमिक मध्ये फर्स्ट यू टू रूल आउट कोविड का करली हवी, कारण मोस्ट ऑफ द यंग पेशंट्स जसं मी सांगितलं तुम्ही काय नाही घेतले तरी 1-2 दिवसात रिकवर होईल, पण तुम्ही घारा जाणार, तुमच्या आजूबाजूला काही सिनियर सिटीजन असणार, जर तुम्ही टेस्ट नाही केले तर अननोईंगली यू विल कीप ऑन इन्फेक्टिंग मेनी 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 पीपल्स इन सोसायटी. सो तर टेस्ट केल्याने ऍटलीस्ट तुम्हाला गोचा की तुम्ही पॉझिटिव्ह असा तर ऍटलीस्ट यू कॅन आयसोलेट देम अँड तुम्ही बाकीच्या पीपल्स इन्फेक्शन द नंबर्स कॅन बी रिड्यूस्ड. आणि रिकवर झाले सपोज, हा, अँड फॉर हाऊ मेनी डेज आफ्टर दॅट पर्सन कॅन विदाउट चेकिंग फॉर कोविड 14 days ऑफ होम आयसोलेशन, 14 दिवस होम आयसोलेशन केल्यापर्यंत ही कॅन रिजॉईन हिज वर्क. नाही, विदाउट टेस्टिंग कफ आणि फिवर येऊन 14 डेजच्या मध्ये जॉईन करला होता. 14 days पर्यंत, येस, 2 weeks होम आयसोलेशन आणि 2 हफ्ते आयसोलेशन मध्ये यू कॅन जॉईन. अच्छा, आणि एक क्वेश्चन असा रमेश नायक पासून, इज यूव्ही ट्रीटमेंट इफेक्टिव्ह डिसइन्फेक्टंट? नो, अल्ट्राव्हायोलेट लाईट दे आर नॉट प्रोटेक्टिव्ह, आणि जे अल्ट्राव्हायोलेट लॅम्प्सचे मस्ट ऑफ द आले होते मार्केटमध्ये, पण ते अल्ट्राव्हायोलेट लाईट कॅन कॉज डॅमेज टू द स्किन, इट कॅन कॉज समटाइम्स व्हेरी लार्ज मध्ये यूज केलं तर स्किन कॅन्सर होतं, पण इट इज नॉट इफेक्टिव्ह इन प्रिव्हेंटिंग द कोरोना व्हायरस. आणि व्हेजिटेबल्स यूव्ही डिसइन्फेक्टेड केलं तर कोणता हा नाही? गरज नाही. व्हेजिटेबल सिम्पल अंडर रनिंग वॉटर यू वॉश इट थरोली, पण आणि त्याला क्लीन करून ठेवा. दॅट इज द ओनली रेमेडी. नो ब्लीच, नो सोप, मीठ टाकायची गरज नाही, डिसइन्फेक्टंट नाही, क्लोरीन नाही, फिनाईल नाही, काय नाही, फक्त अंडर. आता त्याच ऍडिशनल क्वेश्चन असा, मार्केट जाऊन व्हेजिटेबल परचेस केला म्हणून चालतात, हा, ते नॉर्मल जागे प्रिकॉशन घेतल्यापर्यंत घरी येऊन बद्दल काय प्रिकॉशन केलं? खाली हात पाय धुतलं कोणता हा नाही, हा मग नाही, यू हॅव टू टेक अ कम्प्लीट बाथ, कारण की तुमच्या फक्त तुम्ही बाहेर गेले तर पुरं शरीर बाहेर जाणतं ना, फक्त हात पाय बाहेर जाण नाही, पुरं शरीर बाहेर गेल्यावरती तुम्हाला होत नाही ना की काही व्हायरस असा, आणि आपल्या मायक्रोस्कोपी काय नाही आपल्याला कळत नाही की कुठे कुठे बसलं असतं, त्याच्यामुळे पुरं आंघोळ करणे कंपल्सरी आहे. नावच्या आणि प्लस ड्रेस चेंज करूचे कंपल्सरी. ड्रेस चेंज कंपल्सरी आहे. एक्झिस्टिंग अँटीव्हायरल ट्रीटमेंट काय रिस्पॉन्ड करता सा नाही? रेमडेसिवीर इज अ वंडरफुल मॉलिक्यूल. हे मॉलिक्यूल जेव्हा आम्ही यूज करायला चालू केलंय इन द मार्च, इट वॉज अ इन्व्हेस्टिगेशनल मॉलिक्यूल. ते व्हेरी, अँड आय मस्ट से की एकदम कमी, जे मुंबईत इव्हन माझे जे सर्स असतात त्यांनी पण यूज नव्हते केले, त्यापासून यूज करत अबाउट इट्स रेमडेसिवीर. त्याला आम्ही पेशंटले सांगायचं की आज हे पॅरामीटर्स असा, मग कंपनीसून एक बॉटल रोज रिलीज होता. साऊथ बॉम्बे जाऊन त्यांच्या ते डॉक्टर्स हाऊस मधनं ते एक बॉटल ते कंपनी देत होती. त्याला आय वॉज ऑफ द ओपिनियन की नाही, रेमडेसिवीर इज अ बकवास मॉलिक्यूल, इट इज नॉट गोइंग टू हेल्प. बट नाव येस, इट हॅज चेंज सिन्स पास्ट 3 months. आय शुड से की रेमडेसिवीर इज अ वंडरफुल मॉलिक्यूल, प्रोव्हाइडेड तुम्ही ते टायमान दिलं, तुमच्या निमोनियाची सिव्हिरिटी बघून तुम्ही ऍडमिट होऊन लगेच दिलं, सो यू कॅन अवॉइड गोईंग ऑन व्हेंटिलेटर. बट त्यामध्ये एक्सेप्शन असतात, जे किडनीचे पेशंट असतात त्याच्यात आम्ही वापरू शकत नाही, त्यामुळे दिस सबसेट जे पेशंट्स असतात किडनीचे पेशंट्स, सो वी कॅनॉट यूज दिस रेमडेसिवीर इन दोज क्लास ऑफ पेशंट्स. अच्छा, आणि एक फीवर अँड बॉडी पेन असा हॅज बीन ट्रीटेड आणि आता नाही सा, मोर 10 दिवसाच्या वर झालसा, तरी वो टेस्ट करण्याची कंपल्सरी असा? फीवर आणि बॉडी पेन नाही सा म्हणजे ट्रीटमेंट फीवर नाही सा, पण आणि मोर दॅन 10 डेज झालसा, फीवर राहिल्यापर्यंत एक तर पहिली गोष्ट तुम्ही क्वारंटाईन म्हणजे सेल्फ आयसोलेट ठेवलं आहे. सेल्फ आयसोलेट 10 days झालं, अजून 4 दिवस आयसोलेट होऊन 14 days पर्यंत यू कॅन रिझ्युम द नॉर्मल वर्क. There no need to test. There is no need to test, but at the same time, don't go outside your home or outside your room for 14 days so that you will not infect others. सुशांतचे क्वेश्चन, सुशांत नायकचे, पल्स मीटर विच यू रिकमेंड in the lower range and better accuracy than them, डॉक्टर ट्रस्ट सोडून? All pulse oximeters as of now currently जे मार्केटमध्ये असतात पुरा चायना असा. इंडियन मार्केट्स नाव दे आर स्टार्टेड मॅन्युफॅक्चरिंग सिन्स पास्ट एक महिन्यापासून मेड इन इंडियाचे येत तसं. वी हॅव येट टू डेव्हलप, बट अजूनपर्यंत आम्ही खैओ यूज करत असं पुरा चायना असं, त्यामुळे ऑल दिस डझंट मॅटर, ऑल आर यू हॅव टू टेस्ट अँड सी. देर इज नो रिकमेंडेशन फॉर दी चायना कंपनी, बिकॉज ते चायनासून बनूनच येतं. इथे फक्त इंडियाचं पण ते मेड इन इंडिया असेल तर फक्त लेबल लावतं, बाकी ऑल इज मॅन्युफॅक्चर्ड इन चायना. ऑल टाइप ऑफ ऑक्सिमीटर वुड बी ऑल टाइप ऑफ ऑक्सिमीटर्स आर मॅन्युफॅक्चर्ड, ऑल टाइप ऑफ ऑक्सिमीटर्स मॅन्युफॅक्चर्ड. अच्छा, आणि एक असा क्वेश्चन, अस्थमा असलं तर स्पेशल केअर काय करायला हवं की त्याला, म्हणजे त्यांनी मास्क घालतात त्याच प्रॉब्लेम होत असा? मास्क नाही, अस्थमा असेल तर तुमचे अस्थमाचे मेडिसिन्स तुम्ही रेग्युलर घ्यायचे.
ॲस्थमाचे इनहेलर्स आहे, कारण की मोस्ट ऑफ द मिथ असतं लोकांमध्ये, माझा ॲस्थमा मी केलं तरी जेव्हा दम जास्त लागला तर तेदाच घेतं, तसं नसतं. तेदा तुमचे एकदम जे लंग्स आहे तेवढे इफेक्टिव्ह नसतात. त्यामुळे मेडिसिन्स शुड बी गिव्हन रेग्युलरली, आणि बाकीचे ते प्रिकॉशन्स आहे, सोशल डिस्टन्सिंग, हँड वॉशिंग आणि यूज ऑफ मास्क शुड बी यूज. आणि मास्क घातल्यापर्यंत दम्याच्या पेशंटला दम जास्त लागतं असं काय नसतं, कारण की जसं मी दाखवलं, मास्कमध्ये पोर्स असतं, त्याच्यानंतर ऑक्सिजन इझिली पास होतं. मास्क घातल्यापर्यंत तुमचे हे जात नाही, म्हणजे तुमचा ॲस्थमा चांगला कंट्रोल नाहीये. तुम्ही तुमच्या चेस्ट फिजिशियनकडे जावा, तुम्ही ॲस्थमा स्ट्रिक्टली कंट्रोल करून घ्या, आणि बाकी तुमच्या ॲस्थमाचे मेडिसिन्स रेग्युलर घ्या, आणि बाकी फॉलो द सेम प्रिन्सिपल्स, सोशल डिस्टन्सिंग, हँड वॉशिंग आणि वेअरिंग अ मास्क. स्टीम किती इम्पॉर्टंट असा कोविडसाठी? स्टीम इनहेलेशन ऍक्च्युअली केरलामध्ये द पीपल हॅव हाईप्ड अबाउट, वी हॅव युज्ड द स्टीम इनहेलेशन अँड विथ दिस, जसं मी सांगितलं नाकातून पाणी घालताना ते जे रिन्सिंग विथ दिस. सो स्टीम इनहेलेशन एनिवेज इन ऑल एनी रेस्पिरेटरी इन्फेक्शन मध्ये स्टीम आम्ही घेतो, बट पर्टेनिंग ओनली टू कोरोना, इट प्रिव्हेंट कोरोना, इट इज अ मिथ, म्हणजे इट इज देर इज नो एव्हिडन्स. आणि एक क्वेश्चन असा, आफ्टर टेकिंग अ रॅपिड अँटीजन टेस्ट अँड RT-PCR, इज अ पर्सन सेफ टू स्टे विथ हिज और फॅमिली मेंबर्स? सेफ सो असा सर, तुम्ही रॅपिड अँटीजन टेस्ट करता आणि RT-PCR टेस्ट म्हणजे तुमचे सिम्पटम्स असतात, बरोबर? तुम्ही सिम्पटम्स असला तर तुम्ही रवाले होईल, पण तुम्ही हॅव टू बी इन द स्टेज आयसोलेटेड, म्हणजे त्यांच्या वट्टून आहे एक सिंगल रूम मध्ये विदाउट एनी कॉन्टॅक्ट विथ दॅट पर्सन, अदर फॅमिली मेंबर्स. आणि ऑक्सिजन, कंटिन्यूस ऑक्सिजन टू कोविड पर्सन इज अ गुड और बॅड साइन? ऑक्सिजन माझे लागतं कंटिन्यूस ऑक्सिजन दिलं तर गुड और बॅड म्हणून काय क्वेश्चन? नाही, कंटिन्यूस ऑक्सिजन लागतं म्हणजे त्याचे निमोनिया, त्याच्या लंग्सच्या कंडिशन परिस्थिती लाईक नाही सा. जर त्याच्या निमोनिया रिकव्हरी फेज मध्ये जातं तर ऑक्सिजनचे रिक्वायरमेंट उण्या होतं. कंटिन्यूस ऑक्सिजन लागतं म्हणजे त्याचे निमोनिया रिकव्हर होत नाही सा. म्हणजे निमोनिया रिकव्हर झालं तर ऑक्सिजनची रिक्वायरमेंट उण्या होईल. आणि रिलेटेड टू इनहेलेशन असा, इनहेलेशन डेली घेतलं तर लाईक हा नाही म्हणून? स्टीम इनहेलेशन कॅन बी टेकन, ऍटलीस्ट साईड इफेक्ट नाही सर, देयर इज नो साईड इफेक्ट फॉर दॅट, यू कॅन टेक सेफली. अच्छा, आता क्वेश्चन असा, एक पर्सनले सिम्पटम्स नाही समोर झालं तर कोविडची आहे, आणि इफ इज कम इन कॉन्टॅक्ट विथ द कोविड पेशंट, शुड ही गेट टेस्ट डन? त्यांनी टेस्ट करून घेऊन ही शुड रिमेन क्वारंटाईन. जर सिम्पटम्स नाही तर टेस्ट करायची आगत नाही सा, बट ऍटलीस्ट रिमेन क्वारंटाईन फॉर नेक्स्ट 14 days. कन्फर्म पॉझिटिव्ह, आता जसं मी सांगितलं की क्लोज कॉन्टॅक्ट डेफिनेशन शुड बी इम्पॉर्टंट. कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या कॉन्टॅक्टात आले म्हणजे किती मिनिट, इट शुड बी लेस दॅन 15 मिनिट, आणि इट शुड बी लेस दॅन 1.5 मीटर, म्हणजे 15 मिनिटाच्या वर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर, आणि 1.5 मीटरच्या कमी डिस्टन्स दोघांच्या भीतर होतं तर येस, हॅज टू रिमेन सेल्फ क्वारंटाईन, बट देर इज नो रिक्वायरमेंट ऑफ द टेस्ट अनलेस यू डेव्हलप सिम्पटम्स. बट यू हॅव टू रिमेन क्वारंटाईन फॉर नेक्स्ट 14 days. पुढचे नेक्स्ट 14 दिवस तुम्ही क्वारंटाईन राहाले, आणि जर मध्ये सिम्पटम्स आले तर यू गेट टेस्टेड. बट 14 डेजचे क्वारंटाईन असं, 7 डेजचे क्वारंटाईन? 14 days, कारण की जे इन्क्युबेशन पिरियड असतं, म्हणजे फर्स्ट स्लाइड होते, इन्क्युबेशन पिरियडच्या आजारचं 14 days असतं, म्हणजे तुम्हाला सिम्पटम्स, इन्फेक्शन तुमच्या बॉडीत आज व्हायरस घुसला तर नेक्स्ट 14 days पर्यंत केदावर सिम्पटम्स येऊ लागले. अच्छा, BMC ने एक टेस्टिंग तुम्ही केल्या म्हणून झालं तर त्यांना पॉझिटिव्ह आलाय, सो वुड इट बी करेक्ट और इट काय ते स्कॅम चालतं असा? नाही, देर इज नो स्कॅम. वाय द BMC विल डू स्कॅम टू, बिकॉज ऑलरेडी BMC इज फायनान्शियली एक्झॉस्टेड. आता BMCनी मस्त ठिकाणी जम्बो सेंटर्स उभे केले. आय डोंट नो जम्बो सेंटर्स तुम्ही बघितलेच नाही कोणी, किंवा तुमचे कोणी नोन कोणी ऍडमिट झालं नाही. ब्युटिफुली कन्स्ट्रक्टेड, एकदम शॉर्ट स्पॅन मध्ये. BKC आहे, साऊथ बॉम्बेला रिचर्डसन क्रुडास मध्ये, मुलुंडात असा रिचर्डसन क्रुडास आता एक मागच्या वारांत इनॉग्रेशन झालंय, दहिसर कांदारपाड्यात असा. तर तिथे इनॉग्रेशन त्या BMC मध्ये दे आर केटरिंग अप टू 800 पीपल्स बेड, म्हणजे 800 बेड, 800 तुमचे बेडशीट, त्यांचे मेडिसिन्स, तिथे त्यांनी CT स्कॅन मशीन केलं, तिथे डायलिसिस मशीन, आणि एवढं फायनान्शियल बर्डन जर तुम्ही त्यांना पॉझिटिव्ह करून तुम्हाला त्याच काय गावात, त्याच काय बेनिफिट असतात तुम्हाला घरा बसून, तुमच्या तर इकॉनॉमी गेल्या त्यांच्या, आणि राज्याच्या इकॉनॉमी गेल्या ना, आणि प्लस दे आर स्पेंडिंग ऑन यू. आणि मेडिसिन्स जे असतात, रेमडेसिवीर, टोसिलिझुमॅब, जे कॉस्टली मेडिसिन्स, दे आर गिव्हिंग इट फ्री ऑफ कॉस्ट टू एव्हरी पेशंट. मग इन व्हॉट वे इट इज बेनिफिशियल टू द गव्हर्नमेंट? आणि दॅट वॉज अ फॉल्स मेसेज बीन सर्क्युलेटेड बाय सम पॉलिटिकल पार्टीज की यू गेट फंड. देर इज नथिंग लाईक इट. There is no grant whatsoever की you treated those many patient or you showed this many patient तर तुम्हाला एवढं ग्रँट गावतं, असं काही नाही. इट इज अ कम्प्लिटली फॉल्स इन्फॉर्मेशन शेअर्ड, आणि पब्लिकला हे केलंय, मिसगाईड केलंय, ज्याच्यामुळे पब्लिक आजकाल टेस्ट करायला घाबरतं,
हॉस्पिटल जावल्यावर घाबरता त्याच आणि त्यांच्या मनात एक भ्रम निर्माण केलंय की यु नो द रिलेशन बिटवीन द डॉक्टर अँड पेशंट की दे आर बिहाइंड द मनी म्हणून. इट इज नॉट म्हणजे डॉक्टरांना ट्रीट करून काय घावतं ना. ऍज आय सेड की आम्ही जे पीपी किट घालता आम्ही आमच्या किडनीवर परिणाम होता, खावले नाही पेवले नाही 7-8 तास आम्ही त्याच्यात आमच्या रिस्क आमच्या फॅमिलीला रिस्क आमची लाईफ सेव्ह हे करून पुट करून किती दुड्डू गावात. त्यामुळे इट इज नॉट अबाउट मनी. सी यू हॅव टू अंडरस्टँड इट इज अबाउट वी आर एज अ सोल्जर्स पोलीसमॅन डॉक्टर पर्सनल वी आर मी का उतरले कारण वी हॅव टू सेव्ह अवर नेशन वी हॅव टू सेव्ह द पीपल. इट इज नॉट अबाउट मनी इट इज ऑल पॉलिटिकल गिमिक. I don't know what political benefit they might have from this spreading such a message, but it is completely wrong. That's similar question असा फार्मा कंपनीची कॉन्स्पिरसी हा काय वर्ल्ड वाईड फार्मा कंपनीची कॉन्स्पिरसी नाही. फार्मसी लेवलचे जे कॉन्स्पिरसी असतात तर फार्मसी लेवल पुढे प्रोमोटेड विथ सर्टन मेडिकेशन जसं तुम्ही आता एखादं बनवतं सेप्सिवॅक कॅडिला किंवा दुसरं बाकी रेमडेसिविर. बट इट इज नॉट लाईक दॅट. सी रेमडेसिविर वी हॅव सीन ऍज आय सेड की मी दोन्ही फेज बघितलं सर. स्टार्टिंग फेज बघितलं सर आणि करंट तेव्हा मी रेमडेसिविर आय वॉज नॉट इन सपोर्टिंग बट नाव आय एम सपोर्टिंग. सो COVID-19 इज अ नोवल कोरोना व्हायरस. जसं जसं तुम्ही यू ग्रो युअर एक्सपिरियन्स जसे जेवढे जास्त पेशंट बघता सो यू नो की व्हॉट मेडिसिन्स आर वर्किंग अँड व्हॉट नॉट. आणि त्यात लिमिटेड मेडिसिन्स असतात. त्याच्यात रेमडेसिविर म्हणून एक असतं एक टोसिलिझुमॅब असा बाकी तसं कॉमन अँटीबायोटिक्स आणि बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी. तर त्याच्यात फार्मसी किती कमवत म्हणजे कमी आणि बाकीचे काय मेडिसिन नाही त्याच्यात. अच्छा अनेक क्वेश्चन असा आता अनेक क्वेश्चन आसा मिस्टर ए डायग्नोस्ड फॉर कोरोना फर्स्ट रिपोर्ट आता सेकंड रिपोर्ट करता तो नेगेटिव्ह आयला तरी त्याले आफ्टर कोविड पॉझिटिव्ह त्याला 7 दिवस हॉस्पिटलायझेशन केलसा फॅमिली मेंबरले 7 दिवस हॉस्पिटल क्वारंटाईन केलसा. Family member have been quarantined for 7 days. And if the patient, is it enough? First question. 7 days is enough. Second, पुढचे question असा if the patient recovers and comes after 15 days, what else precaution is required? Or should the family member should be quarantined again? म्हणजे 3 question असा. 3 questions. First okay. Good question. I think I have explained in my slide, but still I'd like to again explain. First is test positive on day 1. मग हे सेकंड डेला टेस्ट म्हणजे सेकंड डेला टेस्ट का केलेली ते एक डाऊटफुल व्हॅल्यू. जर तुमच्या सिटी स्कॅनात निमोनिया असला तर सेकंड टेस्ट करायची लागत नाही नंबर 1. आणि सिटीचा निमोनिया असेल आणि फर्स्ट टेस्ट इज पॉझिटिव्ह यू ट्रीट हिम एज अ पॉझिटिव्ह पेशंट. सेकंड थिंग ह्याच्यामध्ये टेस्टची जी स्लाइड होती त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं लाईक देर आर इंटरप्रिटेशन देर आर फॉल्स पॉझिटिव्ह अँड फॉल्स नेगेटिव्ह. कोणत्याही पण टेस्टची सेन्सिटिव्हिटी इट इज डज नॉट टेस्ट 100% ऑफ द टाइम इट विल नॉट कम पॉझिटिव्ह. Out of 100 patient tested, 97 times it can come positive, but 3% still it can come negative. But त्याचा अर्थ हे होत नाही की तुम्हाला कोरोना नाहीसा. See that you have to interpret the test along with the symptoms and along with the other supporting evidence. Number 1. Number 2, if the patient has tested positive, treated as corona positive, he should be in the hospital till the symptoms are there. If the symptoms are not there, after he is not requiring oxygen, there is no fever, तर तुम्ही त्याला घारा डिस्चार्ज करून घारा 2 हफ्ता होम आयसोलेशन करायला ऍडवाइस करा. कारण त्याचे जे इन्फेक्टिव्हिटी पिरियड असतात ते 14 डेज असतात. त्यामुळे घारा होम आयसोलेशन करले आणि त्याच्या कॉन्टॅक्टात जे येईल जे फॅमिली मेंबर्स दे शुड बी क्वारंटाईन फॉर मिनिमम 14 डेज. 7 दिवस भले क्वारंटाईन इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन त्यांच्या बीएमसीत असतात आणि बाकीच्या 7 दिवस तुम्ही घारा होम आयसोलेशन करा. So in this case, I think so. It is home quarantine for 7 days. Family members. Yes. Sir, so then extend it to 14 days because the incubation period is 14 days. So extend it to 14 days. Family members, if there is a close contact. Again, the definition of close contact: less than 1.5 meter, more than 15 minutes. We confirm contact with a confirmed positive case. If the family members are not symptoms, they don't have symptoms. Still they have to remain for 14 days. If there is a definition of close contact, the criteria of the close contact is met. 15 मिनिटाच्या वर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कन्फर्म पॉझिटिव्ह पेशंटच्या वट्टू रावलेसा तुम्ही 1.5 मीटरच्या भीतर रावलेसा तर आणि तो केस पॉझिटिव्ह असा तर यू हॅव टू रिमेन क्वारंटाईन फॉर 14 डेज. आणि फॅमिली मेंबर्स क्वारंटाईन किती दिवस 14 डेज राहिला 14 डेज. अच्छा इफ द पेशंट इज नॉट सिम्पटम्स काय नाही सा आणि 14 डेज इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन घरी आयला म्हणून झालं तर आफ्टर दॅट डज द फॅमिली मेंबर्स नीड टू क्वारंटाईन अगेन? नो म्हणजे घारा तर तुम्ही तो पेशंट घारा आल्यापर्यंत 14 डेज नंतर होम क्वारंटाईन. बट अगेन ही हॅज टू रिमेन आयसोलेटेड फॉर नेक्स्ट अनदर 1 week. काय 1 to 2 weeks किती कारण की व्हायरस दे कीप ऑन स्प्रेडिंग फॉर 1 month.
but the maximum infectivity is for the first 10 days, but it continues to remain infected for the next another 2 weeks. That's why 14 दिवस झाल्यापर्यंत next 14 दिवस he has to stay away from the family members. Is it possible that BMC must have advised 7 days quarantine? Yes, BMC must have advised. It's all in the But 7 days quarantine or 14 days quarantine? 14 days, but on the discharge card they mention it, 14 days, and they also keep on calling the patient even after discharge की तुमचे हेल्थ कशा असा, काय प्रॉब्लेम होत असा, काय प्रॉब्लेम असला तर मैतान रिएडमिट हो करतात केदा केदा. Okay. Which diagnostic lab would you suggest for COVID test साठी? तुम्ही खाली diagnostic lab suggest any lab is good because all are ICMR approved. त्यांचे जे किट असतं, the first lab it came around with म्हणजे there are now a number of labs. Initially there were very less labs, and all labs ज्यांचे जे किट असतं टेस्ट करायचे, they are approved by the ICMR. त्यामुळे without ICMR approval no lab will be permitted to get tested. त्यामुळे all labs are equally good. अच्छा, आणि एक क्वेश्चन असा, ऑक्सिजन लेवल नॉर्मल 97-98 असा, हार्ट बीट रेट 51-52 असा, what precaution to be taken, or should it be considered something else? नाही, if it is 51 लो हार्ट रेट कदा जे ऍथलीट असतं आणि काय काय लोकांचे अनुवंशिक लो हार्ट रेट असतं, पण जर तुम्हाला बीपी आणि नॉर्मल असतं आणि तुम्हाला काही सिम्पटम्स नाही तर नथिंग टू वरी, दॅट इज नॉर्मल फॉर यू. जसं काय काय फिमेल्स मध्ये बीपी लो असतं, बट दॅट इज नॉर्मल फॉर द फिमेल्स, सो इट इज नॉर्मल फॉर यू. सो इफ देर आर अलॉंग विथ दॅट यू हॅव सिम्पटम्स लाईक गिडीनेस, चक्कर येत तसा आणि हे हात चुकन जातं, तर देन दॅट शुड बी इन्व्हेस्टिगेटेड. पण अदरवाइज काय सिम्पटम नसले तर इट इज नॉर्मल. मोस्ट ऑफ द ऍथलीट्स जे जिम वर्कर असतात त्यांचे पल्स रेट लो असतात. अच्छा, आणि एक क्वेश्चन असा, माझ्या कोलिग असा त्याच्या ऑक्सिजन लेवल अराउंड 80 असा थोड्या दिवसापासून, अर्जंट हॉस्पिटलायझेशन, बट देयर इज नो सिम्पटम्स. अर्जंट हॉस्पिटलायझेशन ऍज अ सेड की ह्याच्यामध्ये कोविडमध्ये हॅपी हायपॉक्सिया असतं. हॅपी हायपॉक्सिया सांगाल तर ऑक्सिजन लेवल होणं असतं, पण पेशंटला काही सिम्पटम नसतं. बट डोंट वेट टिल इट म्हणजे गळ्यापर्यंत येऊपर्यंत वाट बघू नका. यू गो टू द हॉस्पिटल, गेट द सिटी स्कॅन, आणि निमोनिया किती सिव्हिअर असा, अँड स्टार्ट विथ द मेडिसिन्स. लेट द डॉक्टर्स टेक अ कॉल. And what should the colleagues do now in this case? If should they also be quarantined? If they have come in a close contact, then yes, they should be quarantined. And if they wear mask, still if they have close close contact असेल तर close contact सांगाल तर see, mask is one of the mode of transmission. Another mode of transmission is contact. Mask is one way. Okay. One of my colleagues family member test positive also. Colleagues चे family member positive also आणि आर हॉस्पिटलाइज्ड, आणि ते कोलिग नेगेटिव्ह असा, तरी वो कोरोना वायरस स्प्रेड व्हायला चान्स असा, काय कोविड स्प्रेड व्हायचे चान्स असा नाही फॅमिली जे क्वारंटाईन होता. सी जो पेशंट जो एक्सपोज ऍडमिट पॉझिटिव्ह असता तो ऍडमिट झाला, सो एनिवेज ही इज आयसोलेटेड. आणि जे घरचे मेंबर्स आहेत, इफ दे हॅव कम इन क्लोज कॉन्टॅक्ट देन दे शुड बी रिमेन क्वारंटाईन घरात फॉर 14 days. If they have no symptoms, if they have symptoms, they should get tested and they should again see the doctor. But जर त्यांना symptoms नाही सा तर quarantine, home quarantine for that colleague. नाही, सॉरी, and question is असा, the colleague चे family quarantine असा आणि hospitalized असा, and she is quarantined now, but the person who is with the office असा, whether she should also be quarantined or she should check for those things, because colleague तर negative आहे सा, तरी she is in close contact of that person. नाही, if the patient is negative पेशंटच्या कॉन्टॅक्ट आले तर काय म्हणजे there is nothing to worry. अच्छा, आणि एक क्वेश्चन असा, राजा नायक भिवंडीसून, N95 मास्क असं एकदम तकले फोर्स असा, तरी वो इट इज नॉट सो स्मॉल, त्यातून कोरोना व्हायरसच्या जावले चांदण्या म्हणून. येस, तर किती पर्सेंटेज चान्स असा की हे स्प्रेड होण्याचे चान्स असा? N95 मास्क आहे, मोस्ट ऑफ द फिल्टरिंग कॅपॅसिटी असतं अप टू 300 मायक्रॉन्स त्याचा फिल्टरिंग कॅपॅसिटी असतं. पण आमचे जे कोरोना व्हायरस असता इट इज अप टू 60 to 140 मीटर्स, म्हणजे त्याच्यापेक्षा दखले असतात. पण N95 मास्क कॅन प्रिव्हेंट ओनली अप टू 300, बट स्टील इट कॅन प्रोटेक्ट. हाऊ इट कॅन प्रोटेक्ट? बिकॉज द व्हायरस जे असतात ते एक स्ट्रेट डायरेक्शन चालत जात नाही. दे एक्झिबिट समथिंग कॉल्ड एज अ ब्राउनियन मोशन. ब्राउनियन मोशन सांगाल तर वेडा वाकडा. एकदम सिम्पल लेमन टर्म मध्ये मी एक्सप्लेन करतो. एक प्लॅटफॉर्म मध्ये समजा ट्रेन यायलापर्यंत ट्रेन खाली असतं पुरा, आणि त्याचा एक दरवाजा बंद आहे आणि एकच दरवाजा उघडा आहे. तर जी भीड असता ते म्हणजे आरामात गेली तर स्ट्रेट सरळ लाईन लावून पुरं जण एकदम जाऊ शकतात. पण तसे न करता सगळे लोक एकदम ह्या डायरेक्शन त्या डायरेक्शन सगळ्यांनी, आणि फक्त लिमिटेड मेंबर्स आतमध्ये जातात, बाकी ट्रेन गेल्यावरती तसे अर्धे तसेच प्लॅटफॉर्मवर होतात. सो इट इज डिपेंड्स अपॉन द ब्राउनियन मोशन. म्हणजे एक दुसऱ्याशी कोलाइड केलं तर चान्सेस ऑफ गोईंग व्हायरस इज लेस.
So N95 doesn't carry 100% protection. That's why it is N95. 95% protection against most of the virus. But the virus सीधा डायरेक्शन ने ट्रॅव्हल केला तर yes that can go through that pore एकदम सरळ जाईल. पण ते व्हायरसचे जे N95 इट इज 5 लेअर्ड मास्क. ते व्हायरसचे जे होल्स आहेत सो इट इज लाईक एकावर एक एकावर एक एकावर एक. त्यामुळे द नंबर्स द साईज ऑफ द एंट्री द पोर्स एकदम कमी कमी होत जातात. आता अनेक क्वेश्चन ते रिलेटेड क्वेश्चन असा सध्याच तर आता कोरोनासाठी काय वखत नाही सा हा त्यामध्ये आम्ही बदल मेडिसिन यूज करता येस मेडिसिन यूज केल्याबद्दल फ्युचरांत या औषधच्या साईड इफेक्ट्स काय असतात आणि एवढे साध्य असा नाही. आतापर्यंत जे मेडिसिन यूज केलं हायड्रॉक्सिक्लोरोक्विन त्याचा लॉंग टर्म साईड इफेक्ट काय नाही सा. स्टार्टिंग आम्ही HIV ची मेडिसिन स्लोपिनावर रिटर्नवर यूज करत नंतर आता त्याच्यात आता कोणी यूज करत नाही सा. सेकंड रेमडेसिवीरचे पण लॉंग टर्म साईड इफेक्ट काय नाही सा. एक टोसिलिझुमॅब नावाचं एक इंजेक्शन असा लॉंग टर्म स्टडीज मध्ये फाइंड आउट केलं की त्याच्या लंग्सचं फायब्रोसिस होता. पण ते माझ्या दृष्टीने टोसिलिझुमॅब आता मुंबईत आय थिंक वी आर द हायेस्ट युजर्स and this is from the CIPLA and we were also going to publish a study on that. तर it is not because of tocilizumab च्या per se त्या मेडिसिनच्या मित्ताने नाही सा. इट इज बिकॉज जे प्रोनिंग मी सांगितलं ना प्रोनिंग उलटा निघाला हवा आणि उलटा निघाला नाही तर लंग्स फायब्रोस होता त्याच्या मित्ताने फायब्रोस. तर स्टडीज आर स्टील व्हेरी येट टू ही पण देर आर नो मेजर साईड इफेक्ट लॉंग टर्म साईड इफेक्ट्स. As of now, no side effects for present. नो मेजर लॉंग टर्म साईड इफेक्ट नाही सा. जे ड्युरिंग द प्रोसिजर हे ट्रीटमेंट असता पण ते दॅट हॅज टू बी मॉनिटर्ड. अच्छा हे रिलेटेड टू प्रेग्नन्सी असा इज इट फाइन टू कॉल मसाज लेडी और मेड फॉर बेबी कोरोनाच्या टाइम्स. See if it is better if we can avoid. If it is unavoidable and we have to call that maid, but then certain precautions to be taken. त्याला तुम्ही घेवले तुम्ही स्वतः जा. You have to make sure that she wears a disposable gown पुरा. ते बाहेर दरवाजाच्या भीतर घेतानाच पुरा हँड वॉश आणि करा एकदम क्लीन करा. त्याचे शूज बाहेर काढायला सांगा. आईल्यापर्यंत ह्याच्यामध्ये बाथरूम मध्ये जाऊन ऍटलीस्ट इफ यू कॅन आस्क नंतर तिला आंघोळ करायला सांगा. एक नवीन पेअर ऑफ क्लोथ्स द्या आणि नंतर हँड वॉश करून मग बाळाला टच करून दे आणि मग जाताना त्यांचे कपडे घालून ते बाहेर अगेन लेटर गो बॅक. अच्छा आता अनेक क्वेश्चन असा पर्सन व्हॉलंटरी टेस्ट अँड इंटिमेटेड एज कोविड पॉझिटिव्ह बाय प्रायव्हेट लॅब. ओके मग त्यांनी बीएमसी सून टेस्ट करायला नको. नॉट रिक्वायर्ड. जसं मी सांगितलं इट इज अ सिस्टम. जे प्रायव्हेट लॅबचे कोणते असेल इट बीट SRL लॅब मेट्रोपॉलिस थायरोकेअर लालपॅथ ते पॉझिटिव्ह आल्यापर्यंत इट गोज टू द BMC ऑटोमॅटिकली आणि इट जनरेट्स अ नंबर. एव्हरी लॅबचे तुमच्या तुम्ही पॉझिटिव्ह रिपोर्ट आला तर त्यात एक ICMR नंबर असता. सो त्यामुळे इट इज फ्रॉम BMC ओनली. सो इट इज व्हेरीफाईड बाय द BMC जेव्हा अप्रुव्हल देतात तरच ते पॉझिटिव्ह रिपोर्ट नंतर डिक्लेअर करतात. Does BMC always give report to the members? Yeah, it always gives. Yes. BMC तुम्ही टेस्ट केला तर BMC मध्ये रिपोर्ट गावा तुम्हाला. Can BMC refuse to share reports? नाही, no. See, right, the getting tested and sharing, it is a right of the citizen, it is a right of an individual. So nobody, either be it a hospital, be it anyone, anybody, no one can deny getting reports to the patients. अच्छा आणि एक क्वेश्चन असा can a person go to work even if it does not have symptoms? Symptom नसला तरी हो, but family member positive झालसा. फॅमिली मेंबर जर पॉझिटिव्ह झालसा आणि हे क्लोज कॉन्टॅक्ट त्याच्या असले तर तुम्ही हॅज टू बी क्वारंटाईन फॉर 14 days. जर तुमचे सिम्पटम्स नाही म्हणून तुम्ही बाहेर गेले तर ते 14 days असे इन्क्युबेशन पिरियड असतात. सो यू डोंट नो की ऍट व्हॉट टाइम यू विल हॅव द सिम्पटम्स आणि बाय दॅट टाइम इफ तुम्ही तुमचेच हे वाजलं की मी 7 दिवस आता क्वारंटाईन झालं आता मी घरात जाऊन तुम्हाला सिम्पटम नाही नेक्स्ट 7 दिवसात तुम्हाला सिम्पटम्स आले पण बाय दॅट टाइम यू वुड हॅव इन्फेक्टेड thousands of people around you. अनेक क्वेश्चन हे असा की सिम्पटम्स 14 days क्वारंटाईन विल बी फ्रॉम वेन. 14 days फ्रॉम द आता ज्याच्यापासून तुम्हाला त्याचा जो पर्सन आहे त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये ज्या दिवसापासून आले त्या दिवसापासून आमच्या 14 days पकडायचा. तो पॉझिटिव्ह ज्याचा रिपोर्ट आला आणि तुम्ही त्याच्या कॉन्टॅक्ट आल्यापासून 14 days. इफ द फॅमिली स्टेज टुगेदर सो इफ द जर त्याचा रिपोर्ट जर समजा जो पॉझिटिव्ह पेशंट आहे त्यांनी आज रिपोर्ट केला आणि उद्या रिपोर्ट आला तर आजपासूनचा पकडणार म्हणजे 24 hours बिफोर ज्या दिवशी टेस्ट केला त्याच्यापासून पकडणार 14 days. Can medicine of immunity booster be taken? COVID नसताना ते immunity booster घेवले होई दा नको. Immunity boosters can be taken by anyone and it is safe. As I said की B complex ची गोळी आणि vitamin C. But if you take it in natural fruits like संत्रा, मोसंबी, which is a natural vitamin C,
आणि नॅचरल आपले जे बनाना, ऍपल, so they have a lot of naturally found vitamins and minerals, so you need not to take tablets for that. ह्या धाकल्याचो देवले होता, किड्सचो देवले होता, धाकलेसो देवले होत विथ द हेल्प ऑफ अ पीडियाट्रिशियन, जे त्यांचे डोस विचारून त्यांच्या बॉडी वेट प्रमाणे डोस विचारून देवले होते. kids, kids, I meant to say kids. Yes, its kids can be given with a dose. तुम्ही फक्त पीडियाट्रिशियनला विचारून द्या. आता आणि कसा सोडियम हायपोक्लोराइड तुम्ही सांगलं नाही, 5% यूज करलं. 5%, yes. So after half an hour, after half an hour असलं तर is it needed to clean the place again and then use the bathroom? म्हणजे आता स्प्रे केल्या म्हणून झालं तर नाही, त्यांनी सोडियम हायपोक्लोराइड स्प्रे केल्यापर्यंत त्याचे इट इज अ क्लोरीन ब्लीच, त्याच्यामुळे त्याचे डाग राहतं, त्याच्यापर्यंत तुम्ही वाईप करून तुम्ही यूज करू शकता. अच्छा, खाली मेंबर्सच एक रिक्वेस्ट असा, त्याच कोणाच विचारत होता त्यांनी हँड रेज करू लावायचं, रेज करला हवेत, नाही तर चॅट बॉक्स घालला हवेत, दे कॅन डायरेक्टली ऑल्सो. सो इन द मीन टाइम सोडियम क्लोराइड need not be washed. It can be it has to be washed. It can be wiped by a simple cloth. एक साध्या कपड्याने, ओला कपड्याने पुसून काढायचं ते. आणि पुसलं नाहीतरी कोणता हा नाही, पुसलं नाहीतरी कोणता, त्याचे फक्त डाग राहतात, ते फर्निचरच्या म्हणजे डोर वरती, हँडल्स वरती डाग राहतात, बाकी पुसलं नाहीतरी चालतं. Can oxygen level come down because of other disease also? Yes, there are many other diseases like COPD, asthma, heart failure, many other diseases which can cause low oxygen level. एक डिस्चार्ज झाल्यापर्यंत कोविड पेशंट घरच्यांनी काय प्रिकॉशन्स घेवले हवे? सेम प्रिकॉशन्स जे मी सांगितले, जे होम आयसोलेशन मध्ये सांगितले, सेम म्हणजे आयसोलेशन मध्ये राहायला एक सिंगल अटॅच बाथरूम मध्ये, आणि घरच्यांनी डिस्पोजेबल प्लेट्स मध्ये फूड देवले हवे. त्याचे जे डिस्पोजेबल्स, त्याचे जे व्हॅल्युएबल्स आयटम्स आहेत, जे पेपर, ते एका वेगळ्या बॅग मध्ये डिस्पोज करून बाहेर अडंगले. फूड डिसिप्लिन काहीतरी फॉलो करला हवा पेशंटनी. There is no food precautions. He can have normal healthy diet. प्रवीणला काय क्वेश्चन असा? प्रवीण, डॉक्टर रुपेश, तुम्हाला जर 2 मिनिटं बायो ब्रेक घेऊन असलं तर मच नीडेड आहे, घेऊ शकता. या प्लीज कॅरी ऑन. जस्ट इन द मीन टाइम आम्ही मेंबर्सला रिक्वेस्ट करता, कोणास काय विचारतो तर त्यांनी डॉक्टर रुपेश तुम्ही ब्रेक घ्यावा. मेंबर्सला रिक्वेस्ट असा, कोणासो काय क्वेश्चन विचारूचे असत तर हँड रेस केलं तर ते डायरेक्टली क्वेश्चन डॉक्टर रुपेशला विचारलं होतं म्हणतात. पाणी पाहिजे का? मेंबर्स पिल काय क्वेश्चन असा, झूमर असेल तर डायरेक्ट विचारलं होता, त्यांनी हँड रेस केलं तर डायरेक्ट डॉक्टर रुपेशला विचारलं. Yeah, I'm back. वेलकम बॅक.
एक क्वेश्चन असा. Yeah, please. Is visiting dentist safe in this current situation? If it is Or, not emergency, please don't visit. Only and only if it is emergency. Okay. Then मी एक अनेकदा रिक्वेस्ट करता तुम्हाला जरा मगे तुम्हाला केदा टाइम गावल तर युट्यूबचे लिंकर जाऊन ते थोडे चॅट्स तुम्ही वाचा. देयर इज लॉट ऑफ appreciation has been come on the YouTube chat box. That's all your efforts. All your efforts. People are really liking this type and many appreciation rather than questions. There are many appreciations. Hopefully, I think I have covered, touched all the points regarding to the COVID. Few questions मी घेता थोडा आता. Yes, sure. Quick questions. What are the symptoms for COVID-19 as of now? Same symptoms. I have shown in slide now. Fever, sore throat, cough, breathlessness. काही चेंज झालं नाही का की नाही सेम yeah नाही is hot water consumption maybe on an hourly basis? Myth. Okay, because I have heard that China follows the same procedure. China follows many more things which they don't reveal. If they were revealed in time, as pandemic nasta. Yeah, and same so case don't for trust China. And same case for the steam also. And steam you can take, there is no side effect. See, hot water you can have. Initial, olden Indian tradition, we used to drink hot water only. After that, it came this all free refrigerator and everything. But preferably better to take hot water. That is good for the health. So, एक मिनिट प्रवीण. Yeah. जुवी कामत म्हणून हँड रेस केलता. मॅडम तुमचे क्वेश्चन विचारा. Good evening, sir. Good evening. My question is, my father will be traveling to office daily from today. So is it safe if he stays with us, and what precautions should be taken by him and us? Yeah, see, the safety, this corona is going to last for another couple of, I think, at least 1 year, 6 months to 1 year. So the precautions has to be the same. What I'm stressing from the start of my talk, it has to be periodic hand wash. It has to be maintaining social distance, and we have to wear public masks at public places. When he comes home, he has to do all this. Means he doesn't have to touch the bell, go to the bathroom. He has to remove the clothes, take a bath, then come home. So if following this, I think he should be safe. Okay, sir, one more question. Do we have to take test if we are traveling out of station? There are some restrictions these are the certain, certain states like Karnataka initially used to do, now they have stopped it. Rajasthan people, yes, they once you reach the Rajasthan, they make you in the quarantine center, they test at their own cost, and if only if they're negative, then they send home. So it varies from states to state. कर्नाटकात जाऊन असलं तर कर्नाटकांची आत्ताची पॉलिसी तुम्हाला बघायला लागत. आधी तरी ते क्वारंटाईन करीत होते आणि स्वॅब टेस्ट तेही रिपीट करून निगेटिव्ह असले तरच घरा पाठवत होते. आत्ताची करंट आय एम नॉट अवेअर. ऑक्टोबर नाही सर. This information keeps on changing every day to day, month to month. Okay, so at that time only you have to. Okay. Thank you, sir. Thank you. Welcome. अच्छा, आणि एक क्वेश्चन असा, कोणाला कॉन्टॅक्ट करला इन केस ऑफ एनी डाउट्स? 1916 एक नंबर असा मुंबईत. 1916 एक असा बघे तुमचा बाकी तुम्हाला डाउट इन द सेन्स की हेल्थ रिलेटेड डाउट और रिगार्डिंग टेस्ट और एडमिशन रिलेटेड डाउट. If it is health related doubt, definitely there are health 1916 you can call. If there are admission related, तुम्हाला ऑक्सिजन होण्याचं बेड भेटत नाही सा, at that time staying in Mumbai, you have a BMC war room created by our municipal commissioner Iqbal Chahal. He has a very good initiative has done. He has created a BMC war room. So respective तुमच्या वॉर्डचे एक वॉर रूम असता, एक नंबर फ्लॅश होता. त्या नंबरवरती तुम्ही फ्लॅश करा आणि तुमचे प्रॉब्लेम सांगा की मला बेड भेटत नाही सा, मला ऑक्सिजन हवा, मला हा पेशंट इथे शिफ्ट करायचा आहे, ॲम्ब्युलन्स नाही सा. सो दे विल मेक एव्हरीथिंग अरेंजमेंट, each and every arrangement regarding your transportation, regarding ambulance, regarding your treatment, everything, and it is by free of cost by BMC.
आणि तुम्हाला सॅटेलाइट टाउन्सच्या बद्दल काय आयडिया असा? थाना नाही तर नवी मुंबई पनवेल बद्दल? Satellite on Thana works on same principle. Thana Municipal Corporation and even KDMC works on same principle as BMC. So you have to inform. And even Mira Bhayandar Road जे corporation आहे, they also and तिथे numbers कमी असल्याने थंय तुम्हाला बघीन बेड आणि गावता. When to consult a doctor for help, medical help? Medical help, you have to contact your regular family physician, whoever you are seeing, your family you are visiting since past so many years. You can contact your family physician. But again, I would like to not discourage family physicians. See, they have not come out of their, they have not come to the clinic during this coronavirus. But sometimes they misguide people. They don't say की नाही आता ऑक्सिजन तर होणार असा, बघूया अजून 2 दिवस बघूया. See, this is one example I will try to share. I don't know if this is the right platform or not. एक patient 34 years होता. See, he is 34 years. He is a married. He has small kids. 150 किलो वजन होते, अराउंड 120 to 150 kg वेट. ही इज अ डायबेटिक. त्यांच्या डॉक्टरनी त्याच्या सॅच्युरेशन ऑक्सिजन लेवल 2 दिवसापासून 50% होत आहे. हिज डॉक्टर हॅज नॉट ऍडवाइज टू टेक हिम टेस्ट, नायदर नॉट टू डू सीटी स्कॅन. सो वेन ही केम, वेन त्याच्या वाईफने रात्री नोटीस केल्या उद्दिनशी 30 सॅच्युरेशन झाला. ऍट दॅट टाइम शी डिडंट ट्रस्ट हर डॉक्टर अँड शी टुक टू द हॉस्पिटल. बट आय होप शी जेव्हा 50 झालं तेव्हाच तिने हे डिसिजन घेतलं असतं. अँड दॅट पेशंट वेन ही केम वॉज सो बॅड, हार्डली विदिन 24 hours ही डाईड. 34 years old. So it is a misguidance by our family physician because it's a ignorance म्हणा नाही तर काय म्हणा, पण it is a miss. So actually you have to, it's very difficult to trust, but use some जे आता हे जे दिसतं informative lectures आहे, slides आहे, use some of your brain also. की if saturation is low, then don't wait for someone to guide you to go to the hospital. You consult a proper MD physician and get a better hospital early. आता तुम्हाला if somebody has a different disease like say malaria, and that person is recovering and he has weakness, still he has to check for COVID? If it's not required. Not required. See, there are hospitals now are divided into COVID and non-COVID. So in every area there are certain non-COVID hospital as well. So ते तुम्ही non-COVID hospital जाऊन तुमच्या रुटीनचे जे मलेरिया असून दे, डेंग्यू असून दे, टायफॉइड असून दे, रुटीन ट्रीटमेंट यू कॅन टेक. हार्ट फेलियर असून दे, हार्ट अटॅक असून दे, angiography, angioplasty करायचे, the non-COVID hospitals are functioning. You can do it in the non-COVID hospital. So weakness will be a part of that. Weakness will be part of a malaria. Yeah, malaria, dengue. आता एक question is mass spread start झालं? Mass spread is long back. Even before when the government declared it as mass spread, already we were in phase 3 when the government declared. When Modi Sarkar declared it as a की आता बाहेर जाऊ हे नाही, before that only it has started. So in case of a pregnancy woman, and now in fact I would like to stress that now we are in the second peak. Now this is the most dangerous since past I think 10th, 11th or 12th we are in the second peak. That is the most dangerous. आत्ताची जी condition असता, it was exactly the same as was in March. So I would like to March. Sorry, do you advise stay at home as of now? Or yes. If it is not required आणि जर तुम्ही वर्क फ्रॉम होम चा तुमच्या कंपनी अलाउ करत असाल, प्लीज डोंट स्टेप आउट ऑफ द होम बिकॉज इट इज अ व्हेरी पीक. म्हणजे एकदम डेंजरस आहे. आणि द कंडिशन आय एम टेलिंग यू, इवन इन द जम्बो सेंटर्स देर आर नो बेड. Yesterday, because since I'm been part of that jumbo center, I'm asked to supervise. Yesterday, the message was that in jumbo center was no ICU bed. Jumbo center has 100-bed ICU. 100-bed ICU was full in BMC. Private hospitals सोडूनच द्या. तिथं hospitals एकदम ICU full असतात. Daily we are denying 25 to 30 patients daily. We are denying. God knows what happens to them, where they get bed or they die on the road. God knows. So till what time should a person take precautions now, since we are the second peak? We have to see the local updates. We have to see Arogya Setu, what are the number of cases on the rise, what are the Mumbai, how many cases are there, kiti vadtasa, and then accordingly we have to take a call. Tips to be followed for general public? Hand wash, wear mask, and social distancing. You have to follow social distancing and each and every, be it in a society, be it in your office, social distancing is a must. After delivery, what precautions required during doctor visits? Same precautions. After delivery also you have to do this hand wash and this, minimizing the visits to the doctors, and the rest of the remains same precautions. No specific precaution. And for the breastfeeding mothers, after 14 days, yes, you can breastfeed directly. Before 14 days, you have to extract the breast by the breast milk by the breast pump, and some healthy healthcare provider, like if it is a husband and who is negative, or a sister,
the nurses, so they can give the milk to the babies. आणि एक क्वेश्चन आसा, मस्त की आमी गांवांत केलसा, तर त्यांनी if they are patient, can they come back to, is it safe for them to return to Mumbai if they have pre-existing disease or if they are senior citizen? You can come back, but now I will not advise personally. Now you don't come back because in second peak going on. Stay wherever you are. Stay safe wherever you are. And in the villages, घारा गोटे गोटे नसतं, लांब लांब असतं, तर तिथे थोडंसं probability is less to get infection. In Mumbai, it is a crowded city. If you go to buy vegetables, कुठे पण होऊ शकतं. So if you are a pre-existing disease, better to avoid travel to Mumbai right now. Better to stay safe at village. Praveen. Yeah. Few questions. Last few questions. There is an advertisement of betadine gargle for regular use. Do you advise betadine that? gargle? Yeah. Complete. Yeah. See, betadine gargles is a antiseptic which is can normally prescribed in any throat infection, so it can be taken in general, but not protective against coronavirus. Then if one person is home quarantined due to corona, what are the medicines that other healthy family members should take? B complex and vitamin C. Okay, I guess that's it. YouTuber questions. डॉक्टर आणि एक क्वेश्चन आसा, मेडिक्लेम कव्हर करता वॅक्सीन? Yes, mediclaims are being covered. Mediclaims are being covered by most of the hospitals, but certain the consumables mediclaim मध्ये म्हणजे तुमचे जे PP kit जे डॉक्टर स्टाफ मेडिकल स्टाफ वापरतात, PP consumables are not given by the mediclaim, but medical part, investigation and the pharmacy part, they are given by the covered by the and the bed charge, they are being given by the mediclaim companies, but the consumables are not given. आणि क्वेश्चन आसा, प्रवीण कंटिन्यू. प्रवीण. सतीश दीपक. आता ने कोरोना कवच पॉलिसी असा, ते पीपी किट वगैरे कव्हर करत असतात ते. ओके. स्पेसिफिकली फॉर कोरोना. So it's good. पण त्याचे लिमिटेशन्स काय असा, किती सर काय पर डे? गव्हर्नमेंट जे रेट असा ना, ते कव्हर करतात. नाही, पीपी किट आणि कॅपिंग वगैरे काय असतं का? त्यांनी कॅपिंग कव्हर करता का पुरा विदाउट कॅपिंग? नो कॅपिंग. ओ, इट्स ग्रेट. कारण की त्याचं टर्म्स अँड कंडिशन नीट वाचून घ्या, कारण की ते टर्म्स अँड कंडिशन्स देताना आणि जेव्हा आपण ऍक्च्युअली रिइंबर्समेंट जातं इंगड असतं, त्यामुळे जस्ट रीड द टर्म्स अँड कंडिशन्स प्रॉपरली बिफोर पर्चेसिंग एनी पॉलिसीज. डॉक्टर आणि एक क्वेश्चन असा, कोविड ट्रीटमेंट झाल्यापर्यंत घरी आल्यापर्यंत नीट येण्यासाठी, is it because of medicine or COVID related issues? No, it is not related to neither COVID related nor the medicine. It is just psychological. That's the one aspect which I failed to cover. यहाँ पे सांगायला हे की there are many psychological issues arising out of the COVID. Psychological issues म्हणजे आता 6 महिन्यांनी कोणी घराच्या बाहेरच पडले नाही, especially the one who work from home. ते 6 महिने staying in the one, it's like staying in a jail. You can impact. There are many people landing up in a depression, many landing in anxiety. What is going to happen with me? What is going to happen with my family? Am I going to die? Am I going to see hospital bed? Am I going to see the world again? Lot many psychological issues coming out of. आणि हॉस्पिटल गेला पर्यंत तो बरेच पेशंट बघून जे एक्सपायर होतं ते बघून काहीतरी डिप्रेशन मध्ये जाणतं, एन्झायटी होतं. So many psychological issues arising during stay in hospital while staying at home also. वसंती मम्मी हँड रेस केलसा. वसंती मम्मी, तुमचे क्वेश्चन विचारा. ओके, गुड इव्हनिंग सर. गुड इव्हनिंग. माझं एक क्वेश्चन असतं, तुम्ही सगळे सिम्पटम्स सांगितले, पण मला एक विचारूनच असं, जर सीए पेशंट, ब्रेन ट्युमर पेशंट असतात आणि बायपास झालेलं, त्यांस काहीतरी ऍडिशनल सिम्पटम्सनी काय दाखवून देता? असं काय असतं? सिम्पटम्स सेम असतात, पण ते हाय रिस्क मध्ये जाणतात. जे कॅन्सरचे पेशंट असतात, जे एक्झिस्टिंग डिसीज काय असतात, सो दे आर एट हाय रिस्क, सो दे शुड टेक मोर प्रिकॉशन्स देन एनीवन एल्स. आणि टेस्ट कधी करली बी अशी काय रेग्युलर इंटरव्हलवर नाही. इफ दे हॅव सिम्पटम्स असेल तर येस, यू हॅव टू टेस्ट अर्ली देन नॉर्मल पीपल. ओके, थँक्यू.
डॉक्टर आम्ही मस्त टाइम तुमची घेतला सर. नाही नो इश्यूज नो सो वी हॅव मोर दॅन 4 शॉर्ट टाइम. होपफुली क्वेश्चन विचारता. कवर्ड झालं सर पुरा. हा सांगा. यू हॅव कवर्ड एव्हरीथिंग. खाली does a person need to go to government center or private hospital, which is advisable? सी द प्रायव्हेट हॉस्पिटलचा फक्त ऍडव्हान्टेज हे असता की द केअर विच इज टेकन. सी नाव गव्हर्नमेंट हॉस्पिटल केटर्स नाव जम्बो सेंटर्स केटरिंग 800 पेशंट इन वन जम्बो सेंटर. 800 पेशंट्स दॅट नॉट बी ॲडव्होकेटली स्टाफ. तिथे स्टाफचं उणा असेल पण ते ट्रीटमेंट जो प्रोटोकॉल असा इट इज कॉमन इन एव्हरीवन. ट्रीटमेंट प्रोटोकॉल गव्हर्नमेंट आणि हे मेडिसिन्स व सेम असतं पण फक्त जे स्टाफिंग जे नर्सिंग रेशो आहे ते प्रायव्हेट हॉस्पिटल उणं असतं आणि ते पर्सनल केअर झालं म्हणून प्रायव्हेट. अदरवाईज इट इज नॉट की प्रायव्हेट हॉस्पिटल्स काय इंगड मेडिसिन देतात त्याच्यामुळे लगेच रिकवर होतं असं काही नाही. आता जसं मी सांगितलं प्रोनिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट. आणि 800 पेशंटमध्ये कोणत्या सिस्टरला आणि डॉक्टरला तिथलं टाइम नसतं की बाबा प्रोनिंग हो सांगाले. पण आमचे जर आमच्या एक वॉर्डमध्ये जे एक डॉक्टर आहे आणि तो 10 पेशंट बघतं सो ही सीज टू इट की सकाळ दुपार संध्याकाळ त्याला उलटा करतं. सो दॅट हेल्प्स इन रिकव्हरी. सो दॅट इज अ डिफरन्स. म्हणजे द रेशो ऑफ द डॉक्टर अँड नर्सेस टू द पेशंट इज इम्पॉर्टंट. That is the only difference. Otherwise, treatment-wise, medicine-wise, there is no difference. डॉक्टर आय थिंक सो आम्ही आमच्या टाइम ओव्हरशीट केलं तुमच्या मस्त इम्पॉर्टंट टाइम मागे मी no issues. I am glad to answer. And I yes we are very much thankful to you. ते सांगू होईल. आणि बदल काय क्वेश्चन असलं तर मेंबर्सचे तुम्ही धाडलं तर नंबरवर आम्ही डॉक्टर पिल फॉरवर्ड करून तुम्हाला रिपीट करले प्रयत्न करता. आणि वन्स अगेन रिक्वेस्ट करतात त्या बेल आयकन प्रेस करून YouTube चॅनल सबस्क्राईब करले. आणि वन्स अगेन थँक्यू डॉक्टर फ्रॉम मंडल तर्फे. आता मी श्री भरत कामत व्हाईस प्रेसिडेंट ऑफ विघ्नहर्ता श्री महागणपती सेवा मंडळ त्यांचं वोट ऑफ थँक्स दिलं म्हणून आम्ही रिक्वेस्ट करता. अनम्यूट करले. अनम्यूट करले तुम्ही. नमस्कार डॉक्टर. नमस्ते. नमस्कार सर. मी ऍक्च्युली डॉक्टर रुपेश नाईक यांनी त्यांचा अमूल्य समय देऊन आम्हाला आमच्या सर्व समाज बांधवास कोविडचे लायक माहिती दिल्याबद्दल आणि सर्वांचे एवढे प्रश्न घेऊन त्याचे उत्तर दिल्याबद्दल मी पूर्ण समाजाच्या वतीने आणि आमच्या कमिटीच्या वतीने तुम्हाला धन्यवाद करतो सर डॉक्टर. थँक्यू सो मच. आणि सर्व समाज बांधवास आणि ज्यांनी या आमच्या नॉलेज सिरीज ऍड हे झालंय आणि त्याचे सपोर्ट केल्याबद्दल मी सर्व बांधवांसह धन्यवाद करतो सर. थँक्यू. आणि मी आपल्याला एक रिक्वेस्ट करता की आमचे YouTube चॅनल असा त्याचे रेड बटन दाबून आमच्या सबस्क्राईब करा म्हणून आम्ही एक रिक्वेस्ट मी सर्वांस करता सर. आणि मी लास्ट सांगा. मी एक दोन शब्द सांगतो की तिचा म्हणजे रिअली टीम एफर्ट्स तुमचे तुम्ही दाखवले एकदम त्याचा फॉलो मेटिक्युलसली करून त्याचा एकदम मॉक ड्रिल सारख्या करून म्हणजे दे आर रिअली थँकफुल की इट इज आर वर्किंग सो हार्ड. पूर्ण टीम ऑफ विघ्नहर्ता मंडळ म्हणजे एकदम रिअली हॅट्स ऑफ. जो तुम्ही एकदम डेडिकेशन दाखवलं ना ह्याच्यामध्ये आणि इंटरेस्ट दाखवून तुम्ही केलं. आणि आय होपफुली हे कंटिन्यू करून आमचे समाज अजून थोडे बेनिफिट गावात ह्याच्यात इंगड प्रोफेशनचे लोक येऊन त्यांचे जे एक्सपिरियन्स शेअर केले तर it will be very nice initiative. So congratulations to all Vighnaharta Ganpati Seva Mandal and all the managing committee. Really done a good, nice job. Hats off. थँक्यू डॉक्टर. आणि सर्वच हे सांगता की जसं डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं की पुढचे नॉलेज सिरीज आमचे जे येतात ते आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करता समाज बांधवांना इन्फॉर्म करता. आणि लास्ट मी माझे हे नॉलेज सिरीज जे सक्सेस करून दिल्याबद्दल जेव्हा आमचे जे टेक्निकल टीम असा त्यांस मी आधी धन्यवाद करता. त्यांत असा विनायक नायक, नवीन नायक असा, प्रवीण नायक असा, शशिकांत नायक असा, सुशांत नायक असा, यश पाटकर असा, CA दयानंद प्रभू असा आणि शेवटी सतीश पाटकर असा. त्यांस मी कमिटीतर्फे त्यांस धन्यवाद करता. आणि लास्ट मी डॉक्टर रुपेश नाईक धन्यवाद करून हे सेशन क्लोज होतं म्हणून मी अनाउन्स करता सर. Thank you so much. Thank you. Nice interacting. Most congratulations.